सर. Sandesh sir, go ahead. Okay, sir. Thank you, sir. On the occasion of one-day national webinar on the topic Dr. Babasaheb Ambedkar's social and religious movement, I welcome you all. This webinar is jointly organized by Dr. Babasaheb Ambedkar College of Arts, Commerce and Science, Brahmapuri, and Ambedkarite History Congress. It gives me an immense pleasure to welcome here the chairperson of this webinar, Honorable Dr. Devesh Kamble sir, Secretary, Dr. Babasaheb Ambedkar Education Society, Chanda, Brahmapuri. Due to some technical issue, he will join later, but with his kind permission, we have started this webinar. And the inaugurator of this webinar, Dr. Nitin Kohli, Deputy Registrar, Finance and Account Department, Sant Garge Baba, Amravati University, Amravati. Dr. Azizul Haq sir, Honorable Principal, Dr. Babasaheb Ambedkar College of Arts, Commerce and Science, Brahmapuri. I also welcome today's guest of honor, Dr. Rita Ramteke ma'am. Keynote speaker, Dr. Sandesh Waq sir, Chairman, Board of Studies, History and Archaeology, University of Mumbai. Dr. Rupesh Meshram sir, Head of the Department of History, Dr. Babasaheb Ambedkar College of Arts, Commerce and Science, Brahmapuri. All the office bearers and members of Ambedkarite History Congress and all the participants, I welcome you all again in this national webinar. Dear participants, Dr. Ambedkar says, one who forgets history could not create history. One who forgets history could not create history. In past, we were never the part of history. Our life was not history for those so-called historians. But now we have Ambedkarite History Congress. To speak more about Ambedkarite History Congress and to introduce all the dignitaries of this webinar, I call upon the convener of this webinar, Dr. Rupesh Meshram sir. Dr. Rupesh Meshram sir. धन्यवाद सर. जय भीम सर्वांना. माझा जय भीम. आवाज येतो आहे? हो सर. हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एज्युकेशन सोसायटी ब्रह्मपुरी यांच्या द्वारे संचालित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज ऑफ आर्ट, कॉमर्स अँड सायन्स ब्रह्मपुरी गोंडवाना विद्यापीठाशी संलग्नित असलेले हे महाविद्यालय आणि आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय राष्ट्रीय वेबिनारचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सामाजिक व धार्मिक चळवळीतील कार्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल अँड रिलिजियस मुवमेंट या विषयावरती हे वेबिनार ऑर्गनाइज करण्यात आलेलं आहे. हे वेबिनार ऑर्गनाइज करण्यासाठी आमच्या महाविद्यालयाने आणि आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसने अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. आता तुमचा आवाज कधी येतोय सर? आवाज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्थेद्वारे संचालित डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेली आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत शिक्षणाचा प्रवाह प्रवाहित करण्यासाठी 1972 मध्ये ब्रह्मपुरी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला, वाणिज्य, विज्ञान महाविद्यालयाची स्थापना करण्यात आली. या महाविद्यालयामध्ये BA, BCom, BSc, MA त्याचबरोबर MPhil आणि PhD चे रिसर्च सेंटर कार्यरत आहे. संस्थेचे अध्यक्ष, विद्यमान अध्यक्ष मारुतराव कांबळे साहेब आणि सचिव प्राध्यापक डॉक्टर देवेश कांबळे साहेब यांच्या नेतृत्वात हे महाविद्यालय अतिशय यशस्वी वाटचाल करीत आहे. महाविद्यालयाची 3दा नॅक अक्रेडिशन झाले असून हे महाविद्यालय ISO सर्टिफाईड म्हणून मान्यता प्राप्त आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांशी बांधिलकी घेऊन आमचे महाविद्यालय दरवर्षी
बाबासाहेबांच्या विचारांना धरून दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम ऑर्गनाईज करते. त्याचाच एक भाग म्हणून इतिहास विभागाच्या ही राष्ट्रीय चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. डॉक्टर संदेश बनसोड सर यांच्याकडे मांडली तेव्हा सरांनी मला याविषयी दुजोरा दिला आणि त्यातूनच मग या दोन्ही आंबेडकर हिस्ट्री काँग्रेस आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने ही चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. सर्वात प्रथम या चर्चासत्रामध्ये सहभागी झालेल्या सर्व प्राध्यापकांचे, सन्माननीय व्यक्तींचे, या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर नितीन कोयली सर यांचे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर देवेश कांबळे सर यांचे आणि ब्रिजभाषक म्हणून डॉक्टर संदेश वाघ सर हे ब्रिजभाषण करणार, त्यांचे देखील मी सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण नॅशनल अवॉर्ड मिळणार आहे त्या आमच्या महाविद्यालयाच्या माजी प्राचार्य डॉक्टर मीता रामटेके मॅडम यांचे देखील मी स्वागत करतो. या ठिकाणी आमचे महाविद्यालय शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय महत्वपूर्ण काम करत आहे. त्याबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना धरूनच आंबेडकर हिस्ट्री काँग्रेस देखील बाबासाहेबांच्या विचारांवरती आधारित असलेल्या वेगवेगळे व्याख्यानमाला आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसने आतापर्यंत आयोजित केलेल्या आहेत. जवळपास 450 व्याख्यानमाला त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर महापुरुष, ज्याच्यामध्ये शिवाजी आहे, जिजाऊ आहेत, त्याच्यानंतर महात्मा फुले, रमाबाई आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, गाडगे महाराज यांच्यासारख्या वेगवेगळ्या महापुरुषांच्या जीवनावरती आधारित व्याख्यानमाला आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसने आतापर्यंत ऑर्गनाईज केलेल्या आहेत. पाली विषयाची कार्यशाळा ऑर्गनाईज केलेली आहे. नेटशेटच्या 15 दिवसाचा एक वर्कशॉप त्यांनी ऑर्गनाईज केलेला आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम आंबेडकर हिस्ट्री तर्फे सुरू असतात. त्याचबरोबर रिसेंटलीच आता आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसने एक वृत्तपत्राचं काम देखील सुरू केलेलं आहे. साप्ताहिक सुरू आहे. साप्ताहिकाचं काम न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक काम सुरू आहे. जवळपास आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसला वेगवेगळ्या राज्यांमधून मोठ्या प्रमाणामध्ये सदस्यत्व प्राप्त झालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये लोक या संघटनेशी जोडलेले आहेत. अशा पद्धतीचे हे कार्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्ट, कॉमर्स अँड सायन्स कॉलेज ब्रह्मपुरी आणि आंबेडकर हिस्ट्री काँग्रेस यांच्या दोघांची बाबासाहेबांच्या कार्यप्रतीची जी तळमळ आहे, जी ही काय म्हणू आपण प्रेरणा आहे, ती प्रेरणा बाबासाहेबांच्या कार्याची प्रेरणा घेऊन हे दोनही म्हणजे आमची संस्था आणि आंबेडकर हिस्ट्री काँग्रेस हे कार्य करताना दिसून येत आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक जे आहेत ते प्रामुख्याने डॉक्टर नितीन कोयली सर. नितीन कोयली सरांचा थोडासा अल्पशा परिचय करून देणे मी माझे कर्तव्य समजतो. डॉक्टर नितीन कोयली सर संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावतीचे डेप्युटी डायरेक्टर आहेत. फायनान्स अँड डायरेक्टर आहेत. त्याचबरोबर डॉक्टर नितीन कावळे सर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये देखील कार्य करतात. त्यामध्ये काही कार्य अतिशय महत्वपूर्ण आहेत. आरक्षण हक्क कृती समितीचे ते निमंत्रक आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र विद्यापीठीय कर्मचारी संघटनेचे ते अध्यक्ष म्हणून कार्य करतात. ऑल इंडिया मागासवर्गीय कर्मचारी फेडरेशनचे ते उपाध्यक्ष आहेत. नितीन कोहली सर, आपण या संघटनेचे या चर्चासत्राचे आपण अध्यक्ष उद्घाटक म्हणून स्थान घुसवलेलं आहे, त्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतोय. त्याचबरोबर या प्रसंगी आमच्या महाविद्यालयाचे म्हणजे आमच्या शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर देवेश कांबळे सर या ठिकाणी अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. काही कारणाने ते थोडेसे बाहेर असल्यामुळे, व्यस्त असल्यामुळे ते यावेळी जुळू शकले नाही, पण अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये ते या कार्यक्रमाशी जुळतील. डॉक्टर देवेश कांबळे सर आमच्या शिक्षण संस्थेचे सचिव आणि अतिशय युवा आणि प्रभावी वक्ते म्हणून देखील ते ओळखले जातात. त्यांच्याविषयी अधिक
माहिती देण्यापेक्षा मी अजून पुढे जाईन. या कार्यक्रमाची कीनोट ऍड्रेस करणारे जे आहेत डॉक्टर संदेश वाघ सर. संदेश वाघ सर ज्यांच्याशी आपण सर्वांचा जवळपास परिचय आहे, पण ज्यांचा परिचय नाही त्यांच्यासाठी थोडीशी अल्पशी माहिती मी सांगतोय. डॉक्टर संदेश वाघ सर अकॅडमिक काउन्सिलचे ते मेंबर पण आहेत. त्याचबरोबर बोर्ड ऑफ स्टडी ऑफ हिस्ट्रीचे ते चेअरमन आहेत. विविध अभ्यास मंडळावरती ते काम करत आहेत. SC/ST कमिशनचे जॉईंट सेक्रेटरी म्हणून त्यांनी काम करत आहेत. त्याचबरोबर त्यांनी 45 पुस्तकांचं पब्लिकेशन देखील केलेलं आहे. अनेक विद्यापीठीय कमिट्यांवरती ते कार्यरत आहेत. हा अतिशय अल्पसा परिचय डॉक्टर संदेश वाघ सरांचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये जे कार्य बाबासाहेबांनी केलेलं आहे, त्या कार्याची प्रचिती सामान्य जनतेला झालेली आहे असं नाही. आज जर आपण बघितलं आहे तर भारतातील दलितांच्या स्थितीमध्ये म्हणा किंवा सर्वसामान्य जनतेच्या स्थितीमध्ये खूप काही बदल झालेला नाही. अजूनही जाती व्यवस्था कठोर होत चाललेली आहे. बाबासाहेबांनी 1920च्या नंतर माणगाव परिषदेच्या नंतर ज्या जाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये संपूर्ण आयुष्यभर संघर्ष उभा केला, संपूर्ण आयुष्यभर लढा दिला, त्या जाती व्यवस्थेने पुन्हा एकदा कोंडवर काढलेला आपल्याला दिसून येत आहे. आणि त्यामुळे आजच्या परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920च्या नंतर कशा पद्धतीने जाती व्यवस्थेच्या निर्मूलनासाठी कशा पद्धतीने काम केलं, ही सर्वसामान्य जनतेला, प्राध्यापकांना आणि अभ्यास करण्याची प्रचिती पुन्हा एकदा व्हावी या दृष्टिकोनातून बाबासाहेबांच्या स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या विचारांना उजाळा देण्यासाठी या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपणा सर्वांचं मी पुन्हा एकदा या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि मी पुढील संचलनासाठी सूत्रे हस्तांतरित करतोय. Thanks, Rupesh sir. Now I invite. Tupan sir. Yes. Okay. Thanks, Rupesh sir. Now I invite Dr. Azizul Haq sir, Honorable Principal, Dr. Babasaheb Ambedkar College of Arts, Commerce and Science, Brahmapuri, to deliver introductory welcome address. सर आप म्यूट है सर, अनम्यूट करिए आप. Hello, am I audible now? ना डॉक्टर अजीजुल हक जो है वो अनम्यूट है. प्रिंसिपल सर आपका जो माइक है ना म्यूट है, अनम्यूट हो जाइए. अनम्यूट करिए, आपको अनम्यूट करिए तब आवाज आएगा. हाँ, दैट्स करेक्ट नाउ. हेलो अभी जी. यस सर. Yes sir, आवाज आ रही है. ये सर अभी हो गया. ठीक, सॉरी, मैं फिर से शुरू करता हूं. अभी आज 29 जुलाई 2021 को आयोजित वनडे नेशनल वेबिनार के उपलक्ष्य में ऑनलाइन उपस्थित सभी सम्मानीय अतिथिगण, हमारे सभी रिसोर्स पर्सन्स और साथ ही सभी डेलीगेट्स गण, सभी लोगों को मेरी तरफ से गुड आफ्टरनून. जय भीम. महाविद्यालय का प्राचार्य होने के नाते मैं आप सभी का हार्दिक स्वागत करता हूं. जैसा कि आप सबको पता है कि आज का वेबिनार
डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर महाविद्यालय ब्रह्मपुरी और अम्बेडकराइट हिस्ट्री कांग्रेस के द्वारा संयुक्त रूप से डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के सामाजिक और धार्मिक आंदोलन विषय पर आयोजित किया गया है। इसके लिए सबसे पहले मैं अम्बेडकराइट हिस्ट्री कांग्रेस के प्रति अपनी कृतज्ञता व्यक्त करता हूं, उनको धन्यवाद देता हूं कि उन्होंने आज का वेबिनार था, लेकिन जैसे ही इस वेबिनार के बारे में जो सारे डिस्कशन हुए उसमें ये जानकर बहुत खुशी हुई कि जो काम हम लोग इस छोटे से शहर ब्रह्मपुरी से कर रहे हैं उससे बहुत ही बड़ा काम अम्बेडकराइट हिस्ट्री कांग्रेस कर रहा है। आज जिस विषय पर वेबिनार को आयोजित किया गया है यह विषय भी महान है और जिस विषय के धार्मिक और सामाजिक आंदोलन के ऊपर आयोजित किया गया है उनका भी योगदान बहुत ही अधिक है जिसे शब्दों में व्यक्त किया नहीं जा सकता। मैं इस महाविद्यालय में आने से पहले डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के बारे में ज्यादा ज्ञान प्राप्त नहीं किया था, लेकिन यहाँ आने के बाद मैंने सही मानों में डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर को समझा और पाया कि डॉक्टर बाबा साहब एक बहुत ही महान हस्ती है जिनका सब्स्टिट्यूट नहीं हो सकता और जो हिंदी में बोलते हैं युग पुरुष रहे हैं और उन्होंने अपने समय में जो काम किए हैं वो तो महत्वपूर्ण है ही, लेकिन वो आने वाली पीढ़ियों में भी उनके विचार और उनके काम लोगों को प्रेरणा देते रहेंगे। मैं ज्यादा ही बाबा साहब के बारे में बताना नहीं चाहता क्योंकि हमारे बहुत ही विद्वान रिसोर्स पर्सन हैं जो इस विषय पर प्रकाश डालेंगे, लेकिन मैं उतना ही बात बताना चाहता हूँ जिन चीजों को मैंने समझा भी है और जो मुझे पसंद भी आए हैं और जो जिसकी वजह से बाबा साहब मेरे दिल में है। और उसमें से जहां तक सामाजिक योगदान की बात है तो उन्होंने संविधान के रूप में जो समता, स्वतंत्रता या बंधुता का जो ऐड किया, ये तो इतनी बड़ी चीज है कि पूरी मानवता को के लिए बहुत ही लाभकारी है। आज के इस मटेरियल एज में मानवीय वैल्यूज की बहुत कमी हो गई है और मैं तो इन तीनों को मानवीय वैल्यूज ही मानकर देखता हूँ। और अगर ऐसा समाज जिसमें स्वतंत्रता हो, जिसमें समानता हो, जिसमें भाईचारा बंधुता हो, तो उससे बड़ा क्या हो सकता है। जहां तक बाबा साहब के समय की परिस्थितियों की जानकारी मुझे है, वो एक ऐसे समय में यहाँ पर दुनिया में आए जिस वक्त हर तरफ अनटचेबिलिटी, भेदभाव, डिस्क्रिमिनेशन ऑन द बेसिस ऑफ कास्ट, क्रीड, ये सब चल रहा था और खुद उन्होंने भी बहुत सारी चीजों को झेला और जो समाज की बहुत सारी कुरीतियां थी हमारे भारतीय समाज की, उसके विरुद्ध उन्होंने लड़ाई की और पूरे जीवन संघर्ष किया। और उनका जो अनटचेबिलिटी के खिलाफ जो मूवमेंट है, वो उनकी जो योगदान है वो मुझे बहुत पसंद है, क्योंकि मैं भी कभी थोड़ा इस तरह की चीजों का शिकार हुआ था। और साथ ही साथ यहाँ पर सारी चीजें जो जाति के आधार पर थी और जाति के आधार पर लोगों को भेदभाव किया जाता था, उसके बारे में उनके कार्य और विचार, ये तो ऐसा है कि आने वाली सभी पीढ़ियों को प्रेरणा देगी। और उसके अलावा उन्होंने तो बहुत सारे काम किए। किसी ने ठीक ही कहा है कि बाबा साहब अम्बेडकर एक इंसाइक्लोपीडिया है और उसके बारे में कहते हैं कि जितना भी उनके बारे में पढ़ेंगे उतना ही ज्यादा खोजेंगे। बहुत लोग ऐसे मानते हैं कि बहुत सारे उनके कार्यों पर, उनके विचारों पर काम हो चुका है, लेकिन मैं देखता हूं, मेरा भी इस कॉलेज में लगभग 30 साल का अनुभव है और इस 30 साल के पीरियड में देख रहा हूं कि हमेशा एक न एक
अध्याय बाबा साहब के योगदान का सामने आता है जो पहले नहीं आया। तो मैं समझता हूं कि आज के वेबिनार के माध्यम से जो बाबा साहब का योगदान जग जाहिर है, उसका तो प्रचार प्रसार और लोगों तक पहुंचते रहना ही चाहिए, लेकिन साथ साथ बहुत सारी चीजों की ऐसी जानकारी है जो अभी तक प्रकट नहीं है, उसके बारे में शोध भी होना चाहिए और हो भी रहा है, इस बात की मुझे जानकारी है। अब जहां तक धार्मिक उनके विचार या आंदोलन की बात है, वो तो मैं जानता हूं कि मनुस्मृति को जलाया था उन्होंने, और साथ ही साथ उन्होंने डिसाइड भी किया था कि हिंदू रिलीजन में जो उस समय जो डिस्क्रिमिनेशन था ऑन द बेसिस ऑफ कास्ट क्रीड, वो उनको पसंद नहीं था। वो चाहते थे नहीं, ये भेदभाव नहीं होना चाहिए। और बाद में उन्होंने हिंदू धर्म छोड़कर बौद्ध धर्म अपनाया, और उसका मुख्य आधार मैं समझता हूं कि जो ये जातीय भेदभाव था वह था। और साथ ही साथ एक बौद्ध धर्म अपनाने के पीछे बहुत सारे साइंटिफिक रीजंस भी थे। उन्होंने बौद्ध धर्म अपनाने से पहले बहुत सारे धर्मों का अध्ययन किया और उन्होंने आखिरकार बौद्ध धर्म को अपनाया। वो कोई मामूली बात नहीं है। इनके योगदान तो अनेक है, मैं बहुत छोटी सी जानकारी रखता हूं और मैं जानता हूं कि हमारे पास बहुत सारे रिसोर्स पर्सन हैं, इसलिए ज्यादा आप सबके साथ समय नहीं गंवा सकता। इसलिए मैं इसी बात से आपकी विदा लेता हूं, लेकिन जाने से पहले फिर एक बार और कुछ लोगों का धन्यवाद देना चाहता हूं। फिर एक बार अम्बेडकराइट हिस्ट्री कांग्रेस के जो भी पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव और सारे उसके सदस्यगण, जिन लोगों ने आज के वेबिनार में सहयोग किया, महाविद्यालय का प्राचार्य होने के नाते मैं आभारी हूं। और खास तौर से हमारे जो आज के उद्घाटक, जो गोंडवाना विद्यापीठ के सम्मानीय परकुलगुरु श्री राम कावड़े सर थे, वो जुड़ नहीं सके, मगर उनके जगह पर डॉक्टर नितिन कोयली, डिप्टी रजिस्ट्रार फाइनेंस एंड अकाउंट्स डिपार्टमेंट, संत गाडगे बाबा, अमरावती यूनिवर्सिटी अमरावती, उन्होंने जो इस इंटरनल फंक्शन में हमको सहयोग किया, तो मैं उनके लिए आभारी हूं। और यहाँ पर दूसरे जो प्रमुख रिसोर्स पर्सन है जिनके द्वारा कीनोट एड्रेस होने वाला है, वो है डॉक्टर संदेश वाघ सर, चेयरमैन बोर्ड ऑफ स्टडी हिस्ट्री एंड आर्कियोलॉजी, यूनिवर्सिटी ऑफ मुंबई। सर, आप के कीनोट एड्रेस के लिए आप हमसे जुड़े हैं, तो मैं वोट ऑफ थैंक्स तो नहीं दे रहा हूं, लेकिन आपके प्रति आभार व्यक्त कर रहा हूं। और खास तौर से हमारे महाविद्यालय की माजी प्राचार्य डॉक्टर मीता राम टेके मैडम को मैं बधाई देता हूं कि उनको आज डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर समाज भूषण नेशनल अवार्ड से नवाजा जा रहा है। मुझे मैडम के साथ बहुत साल काम करने का मौका मिला है और उन्होंने हमेशा अपने विषय की प्रगति के लिए एज ए प्रोफेसर, एज ए टीचर, लेकिन जब प्रिंसिपल बनी तो महाविद्यालय के विकास के लिए भी उन्होंने बहुत ज्यादा योगदान दिया। और मैं जानता हूं कि जब नागपुर यूनिवर्सिटी अकेला था, गोंडवाना यूनिवर्सिटी का निर्माण नहीं हुआ था, तो वहां पर राष्ट्रपति तुकडोजी महाराज नागपुर यूनिवर्सिटी में भी इनका बहुत योगदान है। उनको मैं बधाई देता हूं, क्योंकि मुझे, और साथ ही साथ हमारे जो आज के इतिहास विभाग प्रमुख है डॉक्टर रुपेश मेश्राम सर, जो जिनकी वजह से ये कार्यक्रम हो रहा है और जिन्होंने इस कार्यक्रम के लिए बहुत ही कोशिश किया और डॉक्टर अम्बेडकराइट हिस्ट्री कांग्रेस से संपर्क किया, और ये साक्षात रूप में एक बहुत ही गौरवशाली वेबिनार हो रहा है, क्योंकि आज के सेमिनार का विषय बहुत ही जबरदस्त है। एक तो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के नाम पर है और साथ ही साथ उनके सोशल और रिलीजियस मूवमेंट के ऊपर है। तो ये दोनों विषय हमारे लिए बहुत ही महत्वपूर्ण है, क्योंकि हमारे कॉलेज और संस्था
मुख्य रूप से जो बना है वो समाज के जो दलित, शोषित, पीड़ित, उनकी समस्याओं के समाधान के लिए बना है। और बाबा साहब ने भी अपने जीवन में संघर्ष किया। बाबा साहब तो वन एंड ओनली है, वैसा दूसरा कोई मेरा मानना है हो नहीं सकता, लेकिन उनके विचारों से प्रेरणा लेते हुए हमारे महाविद्यालय में उनके जो थॉट्स है उसका हमेशा प्रचार और प्रसार किया जाता है। और जैसा कि मुझसे पहले डॉक्टर रुपेश मेश्राम सर ने बताया कि बहुत सारे कॉलेज छोटे भी होते हैं, बड़े भी होते हैं, लेकिन हम लोग ब्रह्मपुरी जैसे शहर में जिस तरह के शिक्षण देने का प्रयास किया उसके लिए हम लोग संतुष्ट हैं। और खासतौर से ये जो बदलती परिस्थितियों में मेरा कॉलेज एक ऐसा सिंगल कॉलेज है पूरे महाराष्ट्र में जहां पर कुछ विषयों में वो बीए, एमए, एमफिल और पीएचडी प्रोवाइड करता है। जैसे हमारे यहाँ 2 सब्जेक्ट है, एक है इंग्लिश और दूसरा है सोशियोलॉजी। बीए में ईएलटी की व्यवस्था है, एमए इंग्लिश की व्यवस्था है, टीचिंग की, एमफिल इंग्लिश की व्यवस्था है, रिसर्च सेंटर भी हमारे यहाँ है। आज हमारे यहाँ 7 रिसर्च सेंटर हैं। एमफिल हमारे यहाँ 2 है अभी एग्जिस्टिंग, एमए 9 सब्जेक्ट्स में है, बीए, बीएससी, बीकॉम है, और 11th-12th में साइंस के 11th में 3 साइंस के सेक्शन है और 2 आर्ट्स कॉमर्स के हैं। तो इस तरह से ब्रह्मपुर जैसे छोटे गांव में यहाँ के लोगों की जो एजुकेशन नीड्स है उसको हमारा कॉलेज फुलफिल करता है। और खास तौर से ऐसे लोगों जिन लोगों का कोई सहारा नहीं है। मैं प्रिंसिपल के रूप में जानता हूं कि बहुत सारे ऐसे बच्चे भी यहाँ पर आते हैं जिनको एडमिशन लेना है लेकिन उनके पास एडमिशन लेने के लिए पैसा नहीं है। पहले जब 500 रुपया से स्कॉलरशिप अकाउंट खुलता था उस समय बहुत सारे ऐसे बच्चे थे जिनको स्कॉलरशिप की जरूरत थी और वो एलिजिबल भी थे, लेकिन 500 रुपया उनके पास नहीं था कि जिससे वह अकाउंट खुल सके और उनको स्कॉलरशिप का लाभ मिल सके। हमारे कॉलेज, खासतौर से मैंने भी इस रूप में बहुत ही बैंक से बात करके संघर्ष किया और लड़ कर उन लोगों को पहले 500 से 100 करवाया। बाद में तो फिर गवर्नमेंट की तरफ भी हमने, खासतौर से माननीय ईजेड खोबरागढ़े साहब की तरफ ये समस्या के बारे में चर्चा की और बाद में 0 बैलेंस अकाउंट खुलने लगा। और बहुत सारे ऐसे बच्चे हैं जिनको स्कॉलरशिप का लाभ नहीं मिल सकता क्योंकि ऑलरेडी वो या तो बीएड किए हुए हैं या डीएड किए हुए हैं या कोई और दूसरे प्रोफेशनल कोर्सेज हैं। तो उनको भी हमारे शिक्षण संस्था की तरफ से ये उनको काफी मदद दिया जाता है। मोर देन 50% फी माफ कर दिया जाता है। और हमारे संस्था जिसके अध्यक्ष सम्मानीय मारुतराव कांबड़े जी साहब हैं, आप सबको पता भी होगा कि राज्यसभा के उपसभापति माननीय लेट वरिष्ठ राजा बाबू खोबरागढ़े और सम्मानीय मारुतराव कांबड़े साहब ने दोनों ने मिलकर हमारे शिक्षण संस्था को खड़ा किया, कॉलेज को खड़ा किया। और उनका भी दृष्टि था कि सबको विशेष जो समाज के वर्ग है उनको कोई असुविधा न हो, तो उनका खास तौर से हमारे महाविद्यालय में दिया गया है। आखिरी में हमारे शिक्षण संस्था के सचिव देवेश कांबड़े सर अभी सचिव हैं, उनसे पहले मारुतराव कांबड़े साहब थे। इन लोगों का बहुत योगदान है कॉलेज को बढ़ाने में। और हमारे जो वर्तमान सेक्रेटरी डॉक्टर देवेश कांबड़े सर हैं जो अभी कुछ तकनीकी कारणों से जुड़े नहीं है या जुड़ भी गए होंगे थोड़ी, जो आज के कार्यक्रम के अध्यक्ष भी हैं और हमारे शिक्षण संस्था के सचिव भी हैं, उनको भी बहुत काफी रुचि है। और जो बाबा साहब का जो ये आइडियोलॉजी है, उनके जो थॉट्स हैं और उनके जो वर्क्स हैं, उनके प्रचार प्रसार या उनसे कोई विषय में संबंधित चाहे स्टूडेंट लेवल का सेमिनार वेबिनार हो, चाहे नेशनल लेवल के बहुत सारे, पहले तो ऑफलाइन होते थे नेशनल वेबिनार हो, लेकिन अभी कोरोना के दुष्प्रभाव की वजह से ऑनलाइन चल रहा है। तो इस तरह से हम लोग भी कमिटेड हैं डॉक्टर बाबा साहब के मूवमेंट को, चळवळी को, आंदोलन को बढ़ाने के लिए। और आप सब इस वेबिनार से जुड़े हैं, इसकी मुझे बेहद खुशी है। वैसे बाद में होगा लेकिन फिर भी प्रिंसिपल होने के नाते मैं अपनी तरफ से आप सबके प्रति आभार व्यक्त करता हूं। धन्यवाद। जय भीम। Thanks, sir.
सर ने बताया हमारे कॉलेज की जो जो विशेषता है, कैसे यूनिक है, विदर्भ में नहीं लेकिन महाराष्ट्र में. थैंक यू सर. नाउ वी आर मूविंग टुवर्ड्स award ceremony. Now I request the inaugurator of this webinar, Dr. Nitin Kohli, Deputy Registrar, Finance and Accounts, Sant Garge Baba, Amravati University, Amravati, to confer Dr. Babasaheb Ambedkar Samaj Bhushan National Award of Ambedkarite History Congress to Dr. Meeta Ramteke Madam, who is former principal of Dr. Babasaheb Ambedkar College of Arts, Commerce and Science, Brahmapuri. Just wait, Dr. Chandan sir, I request you to display it on the board. I will read it out and then Honorable Kohli sir will just say. I'll read it out right now with the permission of concerned chairperson right now. Okay. Ambedkarite History Congress, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण राष्ट्रीय पुरस्कार 2021 सन्मानपत्र डॉक्टर मीता रामटेके यांना आज आपण देत आहोत. आंबेडकर हिस्ट्री काँग्रेस यांच्या वतीने सन्माननीय डॉक्टर नितीन कोळी सर हे जाहीर करतील हे सन्मानपत्र वाचल्यानंतर की त्यांना हा पुरस्कार आज या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे. मी या ठिकाणी आपली सर्वांच्या परवानगीने तो पुरस्काराच्या संदर्भामध्ये त्यांचे सन्मानपत्र वाचत आहे. डॉक्टर मीता रामटेके यांना आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेस यांच्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण राष्ट्रीय पुरस्कार देण्यात येत आहे. डॉक्टर मीता रामटेके यांचे इतिहास विषयात MA, MPhil, PhD झाले आहे. डॉक्टर मीता रामटेके यांनी विविध प्रशासकीय पदांवरती उत्कृष्ट भूमिका निभावली आहे. 35 वर्ष प्राध्यापक व 5 वर्ष प्राचार्य पदाचा त्यांच्याकडे अनुभव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय ब्रह्मपुरी येथे 2008 ते 2009 या कालखंडामध्ये प्राचार्य म्हणून कार्य केले आहे. मोहसिनभाई जवेरी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय वडसा येथे 2009 ते 2012 या कालखंडात प्राचार्य म्हणून कार्य केले आहे. मोहसिनभाई जवेरी कन्या महाविद्यालय बल्लारपूर येथे प्राचार्य म्हणून कार्य केले आहे. तुकाराम दादा कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय लाखनपूर येथे प्राचार्य म्हणून 2 वर्ष कार्य केले आहे. वरोरा, नागपूर, वर्धा, धुळे, बारामती, अमरावती, कामठी, दर्यापूर, चंद्रपूर, लातूर, पुलगाव, कोल्हापूर, बुटीबुरी, सोलापूर, गडचिरोली, आरमोरी इत्यादी ठिकाणी आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्यस्तरीय परिषदेमध्ये विविध विषयांवरील शोध निबंधांचे वाचन केले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ येथे पुढील विद्यार्थ्यांना PhD प्राप्त झाली आहे. RV घोरमोडे, MF भगत, आबाजी गावंडे, NS गिरडे, RM दोहाने, KB खरकाटे, AR विखार, VS उरकुंडे, संध्या मिश्रा, DK ऍडव्होकेट विकास बोबडे, D काकसांडे विद्यार्थ्यांना त्यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत MPhil पदवी ही यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक येथे प्राप्त झालेली आहे. त्यांची नावं पुढील प्रमाणे NS क्रीडे, सरोज चिंगाडे, कल्पना सांगोलकर, किशोर चावरे, यशपाल बागमारे, रासपायले, M भावदरे, महिंद्रा मुद्दलवार, सुरेश मेश्राम, रेखा जनगडे, LN खाडे, के लांजेवार, विकास गायधने, मिलिंद भगत, मीता रामटेके यांनी संत गाडगेबाबा अमरावती यांना ते MPhil पदवी प्राप्त झालेली आहे. डॉक्टर मीता रामटेके यांनी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, स्वामी रामानंद तीर्थ नांदेड विद्यापीठ येथे PhD करता परीक्षक म्हणून कार्य केलेले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ येथील विविध समित्यांवरतीही त्यांनी महत्वपूर्ण भूमिका निभावली आहे. तसेच गोंडवाना विद्यापीठ, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ येथे त्यांनी संशोधक मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावली आहे. आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यशाळेत त्यांनी महत्वपूर्ण विचार मांडले आहेत. आंबेडकराईट टाइम्स न्यूज लेटर मध्ये त्यांची महत्वपूर्ण भूमिका निभावली आहे. डॉक्टर मीता रामटेके यांच्या कार्यकर्तृत्वाची दखल घेऊन त्यांना सावित्रीच्या लेखी पुरस्कार, क्रांतीवीर राष्ट्रभक्त श्रीमंत यशवंतराव होळकर साहित्यरत्न सन्मानपत्र तसेच लोकमत सखी मंच यांचे शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पुरस्कार सन्मान चित्र त्यांना देण्यात आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रमाण मानून त्यांनी आयुष्यभर समाजसेवेचे व्रत अंगीकारले आहे. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा यथोचित गौरव करण्याकरिता आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेसतर्फे 29 जुलै 2021 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण राष्ट्रीय पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येत आहे. मी अशी विनंती करतो कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय डॉक्टर कोळी सर की त्यांनी या ठिकाणी जाहीर करावे की डॉक्टर मीता रामटेके मॅडम यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
समाजभूषण राष्ट्रीय पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. डॉक्टर नितीन कोळे सर. आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेसच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण राष्ट्रीय पुरस्कार 2021 हा डॉक्टर नीता रामटेके मॅडम यांना प्रदान करण्यात येत आहे. धन्यवाद सर. डॉक्टर चंदन सर, आपल्यास अशी विनंती की आपल्या अंकाचं देखील विमोचन डॉक्टर कोळी यांच्या हस्ते करायचंय, तर आपण त्याचं अंकाचं विमोचन करण्यासाठी त्यांना त्याची अनाउन्समेंट. Dr. Nitin Kohli sir is also requested to release the third issue of Ambedkarite Times newsletter. पहिल्या पानावरती एक दिवसीय ऑनलाईन राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन या कार्यक्रमाच्या संदर्भातली बातमी आपण या आंबेडकर टाइम्स न्यूजलेटर मध्ये दिलेली आहे. त्याबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण राष्ट्रीय पुरस्कार 2021 आदरणीय डॉक्टर मीता रामटेके यांना प्रदान करण्यात येते, त्या संदर्भातली बातमी आपण या ठिकाणी दिली. पेज नंबर 2 प्लीज. न्यायालयीन निर्णयाचे पुनरावलोकन करून घटना दुरुस्ती आवश्यक या संदर्भात डॉक्टर पूरणचंद्र मेश्राम, माजी कुलसचिव, नागपूर विद्यापीठ यांनी शासन व न्यायव्यवस्थेने उच्च शिक्षणात नवी अस्पृश्यता निर्माण केली या आशयाचं जे काही विधान केले त्या संदर्भातलं हा लेख या ठिकाणी पेज नंबर 2 ला देत आहोत. पेज नंबर 3 या ठिकाणी ओके, या ठिकाणी आपण पाहत आहोत की मैत्री थाई प्रोजेक्टच्या माध्यमातून 31 अँब्युलन्सचे दान थायलंडच्या उपासकांद्वारे महाराष्ट्रात करण्यात आले, त्या संदर्भातली बातमी आहे. आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसचे पदाधिकारी सोलापूर विद्यापीठातील महाविद्यालयात सोनकांबळे सर यांना पीएचडी प्राप्त झाली त्या संदर्भात, आणि आरक्षण हक्क कृती समितीमध्ये आदरणीय डॉक्टर नितीन कोळी सर यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत आपण वेबसाईटचं काम करणार आहोत, त्या संदर्भात आरक्षण हक्क कृती समितीची बातमी या ठिकाणी आदरणीय डॉक्टर नितीन कोळे सरांचं या ठिकाणी पेज नंबर 3 वरती आपण उल्लेख केलेला आहे. पेज नंबर 4. पेज नंबर 4 मध्ये आपण या ठिकाणी जवाहर महाविद्यालयात ऑनलाईन परिषद आणि त्याच्यानंतर खापणे महाविद्यालयाच्या संदर्भातली बातमी, आणि महत्वाची म्हणजे अमरावती येथे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय अधिकारी कर्मचारी महासंघाची सभा संपन्न झाली, त्या संदर्भामध्ये जे काही पदोन्नतीतील आरक्षणाच्या संदर्भामध्ये जी काही बैठक झाली त्या बैठकीच्या संदर्भामध्ये आपण बातमी केली. पेज नंबर 5. पेज नंबर 5 ला उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या इतिहास अभ्यास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर डी.एन. वाघ यांच्या संदर्भामध्ये आपण बातमी या ठिकाणी दिलेली आहे की त्यांनी कशा पद्धतीने उपशिक्षक ते प्रोफेसर पदापर्यंत यशस्वी वाटचाल केलेली आहे, त्या संदर्भात बातमी दिलेली आहे. पुन्हा डॉक्टर नितीन कोळी ज्या आरक्षण हक्क कृती समितीशी संबंधित आहेत त्या समितीमधल्या काही पदाधिकाऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयात पदोन्नतीमधील आरक्षणाबाबत सुरू असलेल्या सुनावणीबाबतची सद्यस्थिती याबाबत जारोंडे साहेबांचं जे काही विधान आहे त्या आपण या ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे. 6. नेक्स्ट पेज प्लीज. प्राध्यापक भरतीसाठी दिलेल्या आश्वासनाची पूर्ती करण्यासाठी राज्यव्यापी स्मरण आंदोलनाचे निवेदन मुख्यमंत्री यांना सादर करण्यात आहे. या ठिकाणी आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसचे विद्यार्थी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विकास गवई हे निवेदन देत आहेत कलेक्टरना आणि ते मुख्यमंत्र्यांना देत आहेत. त्याबरोबरच सर्वोच्च न्यायालयात 7 मेच्या शासन निर्णयाच्या विरोधामध्ये आयबीसी या संघटनेच्या माध्यमातून अवमानजनक याचिका दाखल करण्यात आलेली आहे, त्याला कंटेम्प्ट पिटिशन असं म्हणतो. डॉक्टर सुरेश माने यांनी दाखल केलेली आहे, ती बातमी आहे. पुढे पेज नंबर 7. पेज नंबर 7 वरती डॉक्टर संतोष बनसोड, आदरणीय डॉक्टर संतोष बनसोड यांना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास केंद्र समन्वयकपदी नियुक्ती करण्यात आली, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन आम्ही करत आहोत. प्राचार्य म्हणून सुनतकर यांची नियुक्ती झाली, ती बातमी आहे. त्याच्यानंतर उदार कला संकुल संचालकपदी डॉक्टर विना सेंगर यांची निवड झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वतीने तिथल्या आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेसच्या डॉक्टर किरण कोळे, डॉक्टर कोंडबा हटकर, प्राध्यापक विकास गवई, मोनिका चव्हाण, भाग्यश्री गाडगे, सिंधू लोणकर यांच्या, गौतम घाडगे यांच्या वतीने त्यांना अभिनंदन करण्यात ही बातमी देण्यात आली. पेज नंबर 8 ला खानदेशचे सुपुत्र डॉक्टर ऍडव्होकेट माधवराव वाघ यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याच्या संदर्भामध्ये जो काही आढावा आहे तो या ठिकाणी डॉक्टर दीपक बनसोड मुंबई विद्यापीठामध्ये सहाय्यक प्राध्यापक महाविद्यालयामध्ये आहेत, ते ठाण्यामध्ये केबी कॉलेज ऑफ वुमेन्स या ठिकाणी त्यांनी जो काही आर्टिकल दिलेला आहे तो या ठिकाणी आपण दाखवित आहोत. मी अशी विनंती करतो आदरणीय उद्घाटक डॉक्टर कोळी सरांना की त्यांनी या ठिकाणी फक्त अनाउन्समेंट करायचे की या ठिकाणी आंबेडकर टाइम्सच्या अंकाचं प्रकाशन विमोचन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. आदरणीय डॉक्टर नितीन कोळे साहेब.
सर पहिल्या पानावरती आहे. चंदन सर. म्यूट आहे सर. कोळी सर म्यूट आहे तुम्ही. चंदन सर फर्स्ट पेज दाखवा. कोळी सर म्यूट आहे सर. अनम्यूट करा कोळी सर. आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेसच्या वतीने डिजिटल स्वरूपामध्ये आम्ही आंबेडकराईट टाइम्स न्यूजलेटर सुरू केलेलं आहे. अर्थात ही किंमत जरी या ठिकाणी देत असली तरी आम्ही काढणार आहोत, तर याचं मोफत वितरण आम्ही करत आहोत. हे ऑनलाईन स्वरूपाचं आहे, डिजिटल आहे, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये याचं प्रसारण होतंय. आणि या 3ऱ्या इश्यू पासून आम्ही त्याला मराठी हिंदी असं स्वरूप देत आहोत आणि पुढच्या 4थ्या इश्यू पासून मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषांमधून आपले हे 8 पानं आहेत ती समप्रमाणात विभाजित होणार आहेत. आणि आरक्षणाच्या संदर्भात म्हणा किंवा आंबेडकरी चळवळीच्या संदर्भामध्ये जे काही महत्त्वाच्या बातम्या आहेत त्या या ठिकाणी प्रसारित होतील असं मी या ठिकाणी निश्चित करतो. आणि आदरणीय डॉक्टर नितीन कोळे सर यांना अशी विनंती करतो की उद्घाटक म्हणून आपण अशी अनाउन्समेंट करावी की या 3ऱ्या अंकाचं आज विमोचन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. मी जाहीररित्या घोषित करतो की डॉक्टर आपला आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेसच्या वतीने जे न्यूज लेटर आंबेडकराईट टाइम्स अंक 3रा दिनांक 26 जुलै 2021 आज पब्लिश झालेला आहे असं मी जाहीर करतो. धन्यवाद सर. पुढील सूत्र आम्ही सूत्रसंचालकांकडे देतो. सर ऑफ करा स्क्रीन. डॉक्टर चंदन सर. थँक्स. आणि पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन डॉक्टर नीता रामटेके मॅडम, आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसचा अध्यक्ष या नात्याने आम्ही या ठिकाणी आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि कोळी सरांचे आभार. त्यांनी डॉक्टर संदेश वाघ संपादक आणि डॉक्टर संतोष बनसोड कार्यकारी संपादक आम्ही हा अंक विनामूल्य प्रकाशित करतो ऑनलाईन स्वरूपामध्ये. आपल्या हस्ते हे प्रकाशन झाले त्याबद्दल आम्ही संस्थेच्या वतीने आपले मनापासून आभार मानतो. आणि पुन्हा समन्वयकांकडे मी या ठिकाणी भूमिका मांडण्यासाठी देत आहे. धन्यवाद सर. Now I would like to invite the inaugurator of this webinar, Dr. Nitin Kohli sir, Deputy Registrar, Finance and Accounts Department, Sant Garge Baba Amravati University, Amravati, to officially declare that this national webinar is inaugurated, and he is also requested to deliver his inaugural address. Dr. Nitin Kohli sir. आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज ऑफ आर्ट, कॉमर्स अँड सायन्स ब्रह्मपुरी आणि आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेस यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल अँड रिलिजियस मुवमेंट या विषयावर जॉईंटली ऑर्गनाईज केलेल्या नॅशनल कॉन्फरन्सचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. या विषयावर मी माझे विचार मांडण्यापूर्वी डॉक्टर संदेश वाघ, डॉक्टर संतोष बनसोड, डॉक्टर देवेश कांबळे, नीता रामटेके मॅडम, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हक सर या सर्वांचे आभार मानतो की त्यांनी ही संधी मला आज दिली. मी डॉक्टर नितीन कोळी, डेप्युटी रजिस्ट्रार, फायनान्स अँड अकाउंट सेक्शन, संत गाडगे बाबा अमरावती, या विषयावर फारसं काही मी जास्त बोलू शकणार नाही, कारण मी बेसिकली हा इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. पण तरी एक आंबेडकराईट म्हणून याबाबत मी माझे 2 शब्द मांडणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण जगातील एक महान व्यक्तिमत्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण जगासमोर एक नवा आदर्श निर्माण केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक आणि धार्मिक चळवळ संपूर्ण संशोधन केले असता राजकीय विश्लेषक, समाजशास्त्रज्ञ यांना संशोधन करण्यासाठी तत्पर करणारी चळवळ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण अखिल मानव जातीचा अभ्यास केल्यानंतर येथील धर्मग्रंथाचे पठण केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लक्षात आले की येथील समाज व्यवस्थेची रचना ही धर्मग्रंथाच्या आधारावर करण्यात आलेली आहे. जे वेद अपौरुषेय मानले गेले आहे
या वेदांची निर्मिती ही पुरुषांनी केलेली असून निर्मात्याने आपले वर्चस्व अबाधित ठेवण्याकरिता त्याची रचना केलेली आहे. हे त्यांच्या स्पष्टपणे लक्षात आले की ज्या वेदांमध्ये आणि पुढील काळात विशेष करून उत्तर वैदिक काळात जी जाती व्यवस्था निर्माण झाली त्यांच्या पूर्वीच्या काळात असलेली वर्ण व्यवस्था व या वर्ण व्यवस्थेमध्ये आणि जाती व्यवस्थेमध्ये आपल्या वर्चस्व अबाधित ठेवण्याकरिता येथील मधुवादी विचारसरणीच्या ब्राह्मण वर्गाने आपले वर्चस्व कायम ठेवण्याकरिता स्वतःला सर्वोच्च स्थानी ठेवताना जरी शरीर प्रकृतीने दिग्पाळ असलेले पराक्रमी असेल असा क्षत्रिय वर्ण सुद्धा आपल्या खाली ठेवला. व्यापार व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वपूर्ण असलेल्या वैश्यांना सुद्धा त्यांनी खाली ठेवले. अशा पद्धतीची रचना या धर्मग्रंथाच्या आधारावर केली. या ग्रंथांना विरोध करणे, ग्रंथांच्या विरोधात बोलणे, लिखाण करणे, मांडणी करणे म्हणजे खऱ्या अर्थाने पापाची निर्मिती होते किंवा त्या व्यक्तीचे आयुष्यमान कमी होते, त्याला पुढील जन्म हा वाईट योनीमध्ये मिळतो, अशा पद्धतीची मांडणी करून आपलं वर्चस्व कायम ठेवलं. आर्य अनार्यच्या संघर्षामध्ये इथल्या मंडळीचा पराभव झाल्यानंतर तिथल्या पराभूत व्यक्तींनी आपली सत्ता अबाधित ठेवण्याच्या अनुषंगाने स्त्री व इतर वर्णातील घटकांना गुलाम बनविले. आपल्याच समाज समूहातील 50% स्त्रियांना गुलामीत टाकले आहे आणि म्हणून प्राचीन काळापासून भारतीय स्त्री गुलामीत जीवन जगत असलेली दिसते. आणि या स्त्री वर्गाचे मोठ्या प्रमाणात शोषण होत आहे. या स्त्रीला कोणत्याही वर्णामध्ये समाविष्ट केले नाही, त्या स्त्रीला कोणत्याही घटकांमध्ये समावेश होत नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यांच्या लक्षात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समस्त लोकांच्या विरोधात, या धर्मग्रंथाच्या विरोधामध्ये, येथील समाज व्यवस्थेच्या विरोधामध्ये, या प्रस्थापित व्यवस्थेमध्ये आपली सामाजिक चळवळ उभी केली. सामाजिक चळवळ उभी करण्यासाठी त्यांचे प्रभावी माध्यम हे प्रबोधनाचे ठेवले. त्याकरिता प्रभावी माध्यम हे व्याख्याने निवडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 354 भाषणे अतिशय महत्वपूर्ण व प्रभावी आहेत. ज्या वर्गाला या ठिकाणी जागरूक करायचं होतं, समजून सांगायचं होतं, या वर्गाचं प्रबोधन करायचं होतं, तो वर्ग एकही वर्ग न शिकलेला होता, त्याला अक्षर सुद्धा माहीत नव्हतं. अशा पद्धतीच्या वर्गाला समाजात समजावून प्रबोधन करण्याकरिता एकमेव माध्यम होतं ते म्हणजे व्याख्यान, भाषण. आणि म्हणून त्या तंत्राचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अवलंब केलेला दिसून येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक चळवळ चालवत असताना आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्वात जास्त कार्य हे स्त्री उद्धाराचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्त्रियांसाठी विविध असलेल्या सोयी सुविधा असतील, त्यामध्ये मग आपण बघतो की स्त्रियांकरिता कामाचे तास कमी करणे असेल, पुरुषांच्या बरोबरीत वेतन असेल, एवढेच नव्हे तर ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी पाळणाघराची निर्मिती असेल, त्यांच्या आरोग्याची काळजी असेल, त्यांच्या रजेचा प्रश्न असेल, त्यांची प्रसूती रजा असेल, असे विविध कार्य त्यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांकरिता विविध घटकांचा समावेश घटनेमध्ये करून त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात सुविधा उपलब्ध करून दिल्या. या ठिकाणी विवाह संस्था मोडकळीस न काढता या विवाह संस्थांमध्ये अतिशय चांगल्या सुधारणा करण्याच्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध सुधारणा केल्या. या सुधारणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांकरिता विशेष करून त्यांना विवाहाचा स्वातंत्र्य, हुंडा पद्धती पूर्णपणे बंद करणे, बालविवाह पद्धती बंद करणे, विधवांच्या विवाहाला मान्यता असली, एवढेच नव्हे तर त्या स्त्रीला तिच्या वडिलांच्या पतीच्या संपत्तीतील वाटा असेल, हे सर्व घटक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिलेले आहेत. एवढेच काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर एखाद्या पतीला आपल्या पत्नीला सोडायचे असेल तर पोटगीचा अधिकार सुद्धा दिलेला आहे. त्यांचे कार्य हे फार मोठे आहे.
असे कार्य करणारे ते भारतातील एकमेव आहेत आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्त्री विषयक कार्य फार मोठे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितले की भारतात धर्मग्रंथाच्या आधारावर असलेल्या या समाज व्यवस्थेला जर आपल्याला बदलायचे असेल तर या ईश्वरावर श्रद्धा आणि विश्वास असणाऱ्या या समूहाला जागरूक करणे गरजेचे आहे. जोपर्यंत त्यांचं प्रबोधन होणार नाही तोपर्यंत ते झोपलेल्या अवस्थेत राहतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जाणले होते आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की आम्ही हिंदू धर्माचे घटक आहोत. आम्ही सुद्धा इतर माणसांसारखे माणसं आहोत. आम्ही जनावर नाही. आमच्या व तुमच्या सुद्धा ईश्वर एकच आहे. ईश्वराच्या नजरेत सर्व व्यक्ती समान आहेत. ईश्वर सर्वांना समान लेखतो. त्यांची लेकरे सर्व सारखे आहेत. हा विचार आपल्या तमाम अस्पृश्य बांधव आणि स्त्रियांना सांगणे गरजेचे वाटत होते. त्याकरिता त्यांनी मंदिर प्रवेशाचे सत्याग्रह केले. सर्वप्रथम त्यांनी अमरावती या ठिकाणी 13 नोव्हेंबर 1927 रोजी अंबादेवी मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह केला. या सत्याग्रहानंतर त्यांनी पार्वती मंदिर पुणे व त्यानंतर काळाराम मंदिर सत्याग्रह केला. मात्र तिन्ही मंदिराचे सत्याग्रह अनेक काळ चालले तरी न्याय मिळाला नाही. या सत्याग्रहातून काहीही निष्पन्न झाले नाही आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्पष्टपणे सांगितले की जर या हिंदू धर्मातील ईश्वर प्रसन्न होत नाही तर मग हा ईश्वर कुठला? तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी ईश्वराच्या संदर्भामध्ये मौन पाळले. वर्धमान महावीर यांनी अस्तित्व नाकारले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यामधून मध्यम मार्ग काढला आणि मध्यम मार्ग काढून लोकांमध्ये जागृती केली. ईश्वर नावाची संकल्पना असती तर आपल्याला न्याय नक्कीच मिळाला असता. करिता त्यांनी येवले येथे धर्मांतराची घोषणा केली. मी हिंदू धर्मात जन्मलो तरी हिंदू धर्मात मरणार नाही. त्यानुसार त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 ला नागपूर इथे लाखो बांधवासह विज्ञाननिष्ठ बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेतकऱ्यांकरिता खोती आंदोलन केले. बिल मांडले. शेतकऱ्यांसाठी सिंचनाची व्यवस्था केली. मजुरांसाठी सुद्धा कामं केली. कामगार सुधारणा केल्या. त्यांच्या मजुरीचे दर निश्चित केले. मागासवर्गीय समाजाची प्रगती करायची असेल, त्यांना सामाजिक समता मिळवून द्यायची असेल तर त्यांना सामाजिक आरक्षण मिळाले पाहिजे. सामाजिक आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आहेत. परंतु या आरक्षणाची तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेमध्ये केली आणि त्यानुसार आरक्षण हे जोपर्यंत अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग या सर्व घटकांचा जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत कार्यरत ठेवणे गरजेचे आहे. मग ते आरक्षण हे राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा शिक्षणातील असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले की आरक्षणाचा आढावा घेऊन जर प्रगती झाली असेल तर आरक्षण बंद केले तरी चालेल. मात्र अद्याप 25% घटकाचा विकास झालेला नाही. आणि आपल्या लक्षात आलं असेल की महाराष्ट्र शासनाने 7 मे 2021 चा शासन आदेश काढून पदोन्नतीतील आरक्षण पूर्णतः बंद केलेले आहे. पदोन्नतीतील सर्व टप्प्यावरील आरक्षण रद्द करण्यात आले आहे आणि संपूर्ण राज्यभर पहिल्या प्रवर्गातून 100% पदोन्नती देण्याची कारवाई प्रत्येक विभागामध्ये जवळजवळ पूर्ण होत आहे. याचा अर्थ असा आहे की यापुढे मागास प्रवर्गातील व्यक्ती ही ज्या पदावर नियुक्त झाली त्याच पदावर वर्षानुवर्ष राहील. पदोन्नतीतील आरक्षणाची सुरुवात ही केंद्र शासनामध्ये 31 डिसेंबर 1957 पासून आणि महाराष्ट्र शासनामध्ये 23 मे 1974 पासून SC/ST साठी झाली. 23 मार्च 1994 मध्ये
पदोन्नतीतील आरक्षण यामध्ये आणखी 13% भर आली आणि त्यामध्ये विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गाचा समावेश करण्यात आला. परंतु हे आरक्षण वर्ग 1 च्या पहिल्या पायरीपर्यंतच मर्यादित होते. 1992 साली इंदिरा साहनी जजमेंट मध्ये, ज्याला आपण मंडल जजमेंट असं म्हणतो, त्या जजमेंट मध्ये सुप्रीम कोर्टाच्या 9 जजच्या बेंचनी सांगितलं की आर्टिकल 16(4) प्रमाणे पदोन्नतीतील आरक्षण हे देता येणार नाही आणि 5 वर्षाची अट त्यांनी टाकली आणि त्या 5 वर्षानंतर हे आरक्षण बंद करण्याचा निर्णय त्यांनी दिला. त्यावेळेसच्या केंद्र शासनाने 17 जून 1995 ला 77वी घटना दुरुस्ती केली आणि त्या 16(4) मध्ये 16(4)A हे अमेंडमेंट त्यामध्ये केली. त्यानंतर वीरपाल सिंग चौहान आणि अजित सिंगच्या या केसमध्ये कॉन्सिक्वेन्शनल सिनियरिटीचा प्रश्न निर्माण झाला आणि ही एनॉमलीज रिमूव्ह करण्यासाठी 85th अमेंडमेंट कॉन्स्टिट्यूशनला करण्यात आली. त्यामध्ये ही 16(4)A मध्ये नव्याने संशोधन करण्यात आले आणि प्रमोशन हे कॉन्सिक्वेन्शनल सिनियरिटी थ्रू देण्यात येईल असं 16(4)A मध्ये अमेंडमेंट करण्यात आले. 85th अमेंडमेंट ही होती. 77th आणि 85th अमेंडमेंट ह्या दोन्ही अमेंडमेंटला एम नागराज यांनी सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केलं आणि 19 ऑक्टोबर 2006 मध्ये सुप्रीम कोर्टाने या संदर्भात जो निर्णय दिला त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की 77वी आणि 85वी जी घटना दुरुस्ती आहे त्याच सोबत 16(4)A आणि 81st अमेंडमेंट नुसार जे 16(4)B याच्यात आलेली आहे हे दोन्ही अमेंडमेंट 16(4)च्या जो बेसिक स्ट्रक्चर आहे त्याच्यानुसार असल्यामुळे ती स्टँड झालेली आहे. परंतु पदोन्नतीतील आरक्षण देत असताना याच जजमेंट मध्ये जे 3 निकष आखून दिले होते त्यामध्ये बॅकवर्डनेस तपासणे, दुसरा निकष एक ऍड्व्होकेट रिप्रेझेंटेशन आहे का हे पाहणे आणि ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एफिशियन्सीवर याचा कोणताही परिणाम होत नाही रिझर्वेशन इन प्रमोशन दिल्यामुळे हे तपासणे, हे 3 निकष तपासून पदोन्नतीतील आरक्षण देण्याची मान्यता या जजमेंट मध्ये दिलेली आहे. 77 आणि 77th आणि 85th अमेंडमेंटच्या आधारावर महाराष्ट्र शासनामध्ये द महाराष्ट्र स्टेट पब्लिक सर्व्हिसेस ऍक्ट 2004 म्हणजे ज्याला आपण आरक्षण कायदा म्हणतो हा तयार करण्यात आलेला आहे आणि आरक्षण कायद्याच्या सेक्शन 5 ज्यामध्ये म्हटलेलं आहे की रिझर्वेशन इन प्रमोशन शाल बी अप्लिकेबल टू ऑल स्टेजेस ऑफ प्रमोशन. पूर्वी जे फक्त क्लास 1 च्या पहिल्या स्टेज पर्यंत रिझर्वेशन इन प्रमोशन होतं हे आता सर्व स्तरावर, सर्व स्टेजेसवर, क्लास 1 आणि क्लास 1 च्या वरच्याही स्टेजेसवर हे रिझर्वेशन इन प्रमोशन या सेक्शन 5 द्वारे लागू झालेलं आहे. या आरक्षण कायद्याच्या सेक्शन 5 ला इम्प्लिमेंट करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 25 मे 2004 चा GR निर्गमित केला आणि 25 मे 2004 च्या GR ला विजय घोगरेंनी लगेच नोव्हेंबर 2004 मध्ये मॅट मध्ये चॅलेंज केलं. 19 नोव्हेंबर 2014 मध्ये याचा निकाल आला आणि मॅटच्या निकालामध्ये आरक्षण कायदा आणि 25 मे 2004 चा GR हा इनव्हॅलिड ठरवण्यात आला आणि तो रद्द करण्यात आला. महाराष्ट्र शासनाने 797/2015 या याचिकेद्वारे हायकोर्टामध्ये मॅटच्या निर्णयाला चॅलेंज केलं आणि हायकोर्टाचा 4 ऑगस्ट 2017 ला निर्णय आला.
ज्यामध्ये या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलं, हायकोर्टाने जजमेंट दिलं की आरक्षण कायदा हा कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटच्या आधारे आहे. इट इज इन कन्सोनन्स विथ द प्रोव्हिजन्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन. परंतु 25 मे 2004चा जो GR आहे त्यामध्ये 2006च्या एम नागराजच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाच्या 5 जजच्या बेंचने जे दिलेलं जजमेंट आहे त्या अनुषंगाने ते नाही. त्या अनुषंगाने जे 3 निकष त्याच्यामध्ये दिलेले आहे, जे 3 पॅरामीटर्स डिफाईन केलेले आहे सुप्रीम कोर्टाने, त्याचा क्वांटिफिएबल डाटा संख्यात्मक आकडेवारी सादर करण्यासाठी 12 हप्त्याचा कालावधी दिला होता. आणि या 12 हप्त्याच्या कालावधीमध्ये मात्र महाराष्ट्र शासनाने कोणताही डाटा सुप्रीम हायकोर्टामध्ये प्रोड्यूस केला नाही. म्हणून 25 मे 2004चा जो GR आहे हा अल्ट्रा व्हायरस हा रद्द करण्यात आला. वास्तविक पाहता महाराष्ट्र शासनाला हा डाटा हायकोर्टामध्ये सादर करणे सहज शक्य होते. परंतु महाराष्ट्र शासनाने ते न करता एम नागराजच्या केसच्या आधारावर जो निर्णय हायकोर्टाने दिलेला आहे त्या केसला चॅलेंज करण्यासाठी 28,306/2017 ही याचिका, हे स्पेशल लीव पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली. 21 सप्टेंबर 2017 ही दाखल केली आणि 21 सप्टेंबर 2017लाच सेक्रेटरी गटाची ही स्थापना केली. ज्या सेक्रेटरी गटाला क्वांटिफिएबल डाटा तयार करण्याची जबाबदारी देण्यात आली, सुप्रीम कोर्टाच्या केसची प्रोग्रेस बघण्यासाठी जबाबदारी देण्यात आली. निष्णात वकील त्याच्यामध्ये पार्टिसिपेट झाले पाहिजे ही जबाबदारी त्यांना देण्यात आली. परंतु त्या 21 सप्टेंबर 2017च्या चीफ सेक्रेटरीच्या अंतर्गत तयार झालेल्या सेक्रेटरी गटाची आजपर्यंत एकही मीटिंग महाराष्ट्र शासनामध्ये झालेली नाही. त्या उलट 18 ऑक्टोबर 2017ला महाराष्ट्र शासनाने एक असा GR निर्गमित केला ज्यामध्ये म्हटलं की या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून मागासवर्गीयांना पदोन्नतीतील आरक्षण देण्यात यावे. लगेच 2 नोव्हेंबर 2017ला त्यांनी त्यांचा तोच GR पलटवला आणि कोणालाही पदोन्नतीतील आरक्षण देण्यात येऊ नये असे जाहीर केले, GR थ्रू जाहीर केले. लगेच त्याच्या 15 दिवसांनी, 1 महिन्यानी 29/12/2017चा GR काढला आणि 33% मागासवर्गीयांचे आरक्षण हे थांबवून फक्त खुल्या प्रवर्गातील आरक्षण, पदोन्नतीतील आरक्षण देण्यात यावे असा GR निर्गमित केला. त्यानंतर 28,306/2017 हे सुप्रीम कोर्टात महाराष्ट्र शासनाने दाखल केलेली याचिका ही इतर याचिकांसोबत क्लब झाली, टॅग झाली आणि त्यावर या टॅग झालेल्या याचिकेवर सुप्रीम कोर्टाने 17 मे 2018ला एक निर्णय दिला आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी म्हटलं, मी तो निर्णय वाचून दाखवतो की इट इज डायरेक्टेड दॅट द पेंडन्सी ऑफ द स्पेशल लीव पिटिशन शॅल नॉट स्टँड इन द वे ऑफ युनियन ऑफ इंडिया टेकिंग स्टेप फॉर द पर्पज ऑफ promotion from reserved to reserved and unreserved to unreserved and also in the matter of promotion on merits. रिझर्वेशन टू रिझर्व, रिझर्व टू रिझर्व, अनरिझर्व टू अनरिझर्व आणि सेवा ज्येष्ठतेप्रमाणे ही पदोन्नती देण्याची 17/5/2018ला सुप्रीम कोर्टाने मान्यता दिली. त्याचप्रमाणे 28,306/2017 ही याचिकेसोबत इतर याचिका टॅग झाली. त्यामध्ये 5 जून 2018ला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की युनियन ऑफ इंडिया इज नॉट डिबार्ड फ्रॉम मेकिंग प्रमोशन इन अकॉर्डन्स विथ लॉ अँड पेंडन्सी फर्दर कन्सिडरेशन ऑफ द मॅटर. म्हणजे ही याचिका पेंडिंग आहे म्हणून पदोन्नती येणार नाही
असं नाही पदोन्नती देता येऊ शकेल, परंतु शासनाने कोणतीही पदोन्नती दिली नाही किंवा या दोन्ही निर्णयावर कोणताही निर्णय घेतला नाही. यासोबत 15 जून 2018 ला केंद्र शासनाच्या DOPTनी डिपार्टमेंट ऑफ पर्सनल अँड ट्रेनिंगनी या संदर्भात एक पत्रक काढलं, ऑफिस मेमोरंडम काढलं आणि सर्व राज्यांच्या चीफ सेक्रेटरीला दिलं. त्यामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की हे दोन्ही निर्णय 17 मे 2018 आणि 5 जून 2018 नुसार पदोन्नतीतील आरक्षणासंदर्भात कारवाई करण्यात यावी. आणि त्या मेमोरंडम मध्ये स्पेसिफिकली एक गोष्ट त्यांनी स्पेसिफाय केलेली आहे आणि ते म्हटलं आहे की द ऑनरेबल सुप्रीम कोर्ट वाइट इट्स ऑर्डर डेटेड 15/11/2017 इन SLP 28/306/2017 म्हणजे महाराष्ट्र शासनाची जी काही स्पेशल लीव्ह पिटिशन होती या संदर्भात सुप्रीम कोर्टाने 15 नोव्हेंबर 2017 ला जो निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये म्हटलं आहे की सुप्रीम कोर्ट हॅज डिसाइडेड टू रेफर टू अ कॉन्स्टिट्यूशनल बेंच टू एक्झामिन वेदर इट्स अर्लियर डिसिजन इन M. Nagaraj and others versus Union of India and others requires reconsideration or not, inter alia on the issue as to whether test of backwardness could at all apply in case of SC and ST. महाराष्ट्र शासनाने पदोन्नतीतील आरक्षण संदर्भात जो हायकोर्टाचा निर्णय 4 ऑगस्टचा आलेला आहे या निर्णयाला स्टे मागितलेला नसून त्यावेळेस त्यांनी M. नागराज केस मध्ये च्या बेसिसवर जो निर्णय आलेला आहे त्या M. नागराज केसला हायर बेंचला रेफर करण्याची प्रेयर सुप्रीम कोर्टापुढे केली आणि बॅकवर्ड क्लास तपासण्याची गरज नाही हे असं प्लीड केलं. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने याला लार्जर बेंच कडे रेफर केलं. त्यानंतर 26 सप्टेंबर 2018 ला याच लार्जर बेंचला ज्याच्याकडे रेफर झालेलं होतं 5 जजच्या बेंचनी म्हणजेच दीपक मिश्रा साहेब ज्यावेळेस चीफ जस्टिस होते त्यांच्या बेंचनी एक जजमेंट दिलं याच मुद्द्यावर की M. नागराजच्या केसला रिव्हिजिट करण्याची किंवा लार्जर बेंच कडे ट्रान्सफर करण्याची गरज नाही, ॲज वेल ॲज बॅकवर्डनेस तपासण्याची ही गरज नाही. बॅकवर्डनेस तपासण्याची गरज नाही म्हणजे यापूर्वीच्या M. नागराज केस मध्ये 3 जे निकष आखले होते, जे 3 पॅरामीटर्स दिले होते त्यापैकी एक पॅरामीटर म्हणजे बॅकवर्डनेस तपासण्याचा हा रद्द करण्यात आला. कारण इंदिरा साहनी प्रकरणामध्ये जो 9 जजच्या बेंचचा निर्णय होता त्यांनी बॅकवर्डनेस तपासण्याची गरज नसल्याचं स्पष्ट केले असतानाही 5 जजच्या बेंचनी मात्र बॅकवर्डनेस तपासण्याची कंडिशन ही पदोन्नतीमधील आरक्षणामध्ये टाकलेली होती आणि 26 सप्टेंबर 2018च्या निर्णयानुसार बॅकवर्डनेस तपासण्याची गरज नाही आणि 28/306 मध्ये जे काही महाराष्ट्र शासनाने प्रेयर केली होती त्यानुसार पूर्णतः जजमेंट दिलेला आहे. परंतु तरी सुद्धा महाराष्ट्र शासन म्हणते की याच्यावर हायकोर्टाचा जो दिलेला निकाल आहे त्याच्यावर स्टे नाही, रोख लागलेली नसल्यामुळे आम्हाला पदोन्नतीतील आरक्षण हे सुरू करता येत नाही. परंतु वेळोवेळी सुप्रीम कोर्टाने ते जजमेंट दिले. या संदर्भात या केसेस पुढे चालू असताना या सर्व टॅग झालेल्या केसेस पुढे चालू असताना 15 एप्रिल 2019 ला सुप्रीम कोर्टाने स्टेटस कोचा जजमेंट दिला. हा स्टेटस कोचा अर्थ 17 मे 2018 आणि 5 जून 2018चा जो निर्णय आहे हा तसाच्या तसा राहील असा होतो. मात्र महाराष्ट्र शासनाने एक क्लॅरिफिकेशन याचिका सुप्रीम कोर्टामध्ये 17 जुलै 2019 ला सादर केली आणि त्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं की हे जितके निर्णय आलेले आहे 17 मे 2018, 5 जून 2018, 26 सप्टेंबर 2018, 15 एप्रिल 2019 यापैकी
28,306च्या अनुषंगाने आणि महाराष्ट्र शासनाच्या केसच्या अनुषंगाने आम्हाला अर्थबोध होत नाही, आम्हाला क्लेरिफिकेशन द्या, अशी याचिका सुप्रीम कोर्टामध्ये क्लेरिफिकेशन अप्लिकेशन महाराष्ट्र शासनाने केलं. हे फार लाज्यास्पद आहे, कारण देशातल्या सर्व राज्यांना हे निर्णय समजले, त्यांनी त्या अनुषंगाने इम्प्लिमेंटेशन केलं. फक्त एकाच राज्यांनी क्लेरिफिकेशन याचिका दाखल केली, याचाच अर्थ की फक्त एकाच राज्याला याचा अर्थ समजले नाही. अर्थ समजले नाही की अर्थ समजून घ्यायचे नव्हते, वेळ काढू धोरण करायचं होतं, म्हणून त्यांना हे कोणतेही अर्थ या सुप्रीम कोर्टाचे निर्णयाचे अर्थ समजलेले नाही. त्यानंतर कोरोनाचा काळ आणि पुढे यावर कोणत्याही सुनावण्या झाल्या नाही आणि 28 ऑक्टोबर 2020 ला मंत्री गटाची स्थापना महाराष्ट्र शासनामध्ये या संदर्भात झाली. या मंत्री गटाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार झाले आणि यामध्ये 70च्या वर टक्के जे मंत्री आहे हे अमागासवर्गीय मंत्री यामध्ये घेण्यात आले. सर्व महाराष्ट्राच्या कर्मचारी अधिकारी वर्गांना समाजाला अशी अपेक्षा होती की या मंत्री गटातून काहीतरी सोल्युशन या विषयावर निघेल, परंतु झालं उलट. या मंत्री गटाने 18 फेब्रुवारी 2021 ला एक GR निर्गमित केला आणि या GR थ्रू आरक्षणाचा म्हणजे पदोन्नतीतील आरक्षणाचा कोणताही विचार न करता सर्व पदे हे भरण्यात यावे असे त्या 18 फेब्रुवारी 2021च्या GR मध्ये त्यांनी म्हटले. त्यानंतर बऱ्याच संघटनांनी याचा विरोध केला आणि त्या अनुषंगाने परत एकदा 22 मार्च 2021 ला परत सेक्रेटरी गटाची स्थापना केली आणि एका महिन्याच्या आत या गटाला क्वांटिफिएबल डाटा सुप्रीम कोर्टात सादर करण्याच्या या GR मध्ये नमूद केलं. त्यानंतर 20 एप्रिल 2021 ला नव्याने एक GR महाराष्ट्र शासनाने काढला आणि त्यामध्ये 33% आरक्षित जे पद होते त्याला बाजूला ठेवून खुल्या प्रवर्गातून पदोन्नतीतील आरक्षण सुरू करण्याबाबत निर्णय घेतला. लगेच 15 दिवसांनी 7 मे 2021 चा एक अन्यायकारक असंवैधानिक GR महाराष्ट्र शासनाने निर्गमित केला आणि या GR थ्रू संपूर्ण आरक्षण पदोन्नतीमधील संपूर्ण आरक्षण संपुष्टात आणले. हा अन्यायकारक असंवैधानिक GR महाराष्ट्र शासनाने निर्गमित केला आणि याच्या विरोधात महाराष्ट्रातील संपूर्ण संघटना, संपूर्ण इंटेलेक्च्युअल्स, अकॅडमिशियन्स हे एकत्र आले आणि हा संघर्ष या माध्यमातून सुरू आहे. ही लढाई रस्त्यावर 26 जून 2021 ला पूर्ण महाराष्ट्रात प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आणि यापुढेही मंत्रालयावर मोर्चाचे नियोजन आरक्षण हक्क कृती समितीच्या माध्यमातून करण्यात आले. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टामध्ये कंटेम्प्ट याचिकाही दाखल करण्यात आलेली आहे आणि या अन्यायकारक GRचा विरोध सर्व स्तरावर करण्यात येत आहे. मला आपण सर्व अकॅडमिशियन्स आणि इंटेलेक्च्युअल्स आहात. मला या नॅशनल कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपण सर्वांना, आपल्या सर्वांना एक आव्हान करायचं आहे की ही लढाई फक्त कर्मचारी अधिकारी वर्गाची नाही, हे समाजाची लढाई आहे. कारण एक अधिकारी कर्मचारी जर सेवेत आला तर त्याला आर्थिक लाभ होतो एवढ्यापुरतच हे मर्यादित नसते, त्याला एक सामाजिक प्रतिष्ठा मिळत असते. या सामाजिक प्रतिष्ठेमुळे जो आपला वर्ग आहे, जो मागासवर्गीय वर्ग आहे, त्याच्यातून प्रेरणा घेत असतो, तोही त्या पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि संविधानाने जे अधिकार बहाल केलेले आहेत हे अधिकार
पुरोगामी विचाराचं शासन असलेलं असं आपण जे मानतो महाराष्ट्र शासन आणि लोक कल्याणकारी शासन हे महाराष्ट्र शासन आहे असं जे आपण मानतो, परंतु हेच शासन जेव्हा असं अन्यायकारक निर्णय, असंवैधानिक, बेकायदेशीर GR इश्यू करतात, त्याला विरोध आपण सर्व स्तरावरून हा केला पाहिजे. आरक्षण हे समाजाला एकत्र समानता आणण्याकरिताच एक माध्यम आहे. त्यामुळे मी सर्वांना अपील करतो की आपण सर्व या लढाईमध्ये सामील व्हा, आपण प्रबोधन करावं, आपण व्याख्यान देऊन या माध्यमातून समाजाला याबाबत जागरूक करावं आणि या लढाईत खांद्याला खांद्या लावून सर्व आपण एकत्र राहून ही लढाई मध्ये आपण सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो आणि माझे या संदर्भातले मनोगत संपवतो. जय भीम. जय भीम सर. धन्यवाद सर. जय भीम सर. अत्यंत ज्वलंत अशा मागासवर्गीयांच्या पदोन्नतीमधील आरक्षणाविषयी आपण भाष्य केलं. लढाई अभी भी बाकी है और इस लढाई में हम सब साथ है आणि त्याच्यामध्ये आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेस हे अग्रस्थानी असेल असं भाष्य या ठिकाणी मी इथे करतो आहे. Now I request our guest of honor, Dr. Meeta Ramteke ma'am, to give reply to felicitation. Dr. Meeta Ramteke madam. धन्यवाद सर. सर आवाज येतो? हो मॅडम येतो. हा. विश्व शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, समाजातील अंधश्रद्धेला विरोध करणारे संत कबीर, स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले, चिकल झालेल्या भारतीय स्त्रीला स्त्रीच्या जीवनाचे अष्टगंधात रूपात करणारे आणि माती गोटे आणि गोळे सहन करणाऱ्या आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, अज्ञानाच्या अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या व समाज प्रबोधनाचे कार्य करणाऱ्या या महामानवांना माझा त्रिवार अभिवादन. आज दिनांक 19/7/2021 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय ब्रह्मपुरी आणि आंबेडकर ट्राईब हिस्ट्री काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमानाने आज एक दिवसीय राष्ट्रीय वेबिनार आयोजित केला आहे. प्रथमतः या महाविद्यालयाने हे वेबिनार आयोजित केले त्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अजुजल हक आणि इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर रुपेश मेश्राम, त्याचबरोबर आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसचे पदाधिकारी, विशेषतः अध्यक्ष डॉक्टर संदेश वागसर, सचिव डॉक्टर संतोष बनसोड आणि इतर पदाधिकारी यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते आणि माझ्या शुभेच्छा व्यक्त करते. या वेबिनारचे उद्घाटनीय सोहळ्याचे अध्यक्ष डॉक्टर देवेश कांबळे, सचिव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्था चांदा ब्रह्मपुरी, तसेच या वेबिनारचे उद्घाटक डॉक्टर नितीन कोली सर, डेप्युटी डायरेक्टर संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ. त्याचप्रमाणे या सेमिनारला उपस्थित असलेले काही मान्यवर मंडळी, त्यामध्ये दुसऱ्या सत्रातील अध्यक्ष डॉक्टर रश्मी बंड, प्रीती खंडारे इंदोर, डॉक्टर हरिनारायण जांभले, त्याचबरोबर संजय गायकवाड सर सोलापूर, डॉक्टर इंदिरा सूर्यवंशी तेलंगणा, डॉक्टर भगत सर आणि इतर मान्यवर मंडळी आणि वक्ते. आज मला आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेस आणि डॉक्टर आंबेडकर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने मला जो पुरस्कार देण्यात आला, या पुरस्काराबद्दल मी काही सांगू इच्छिते. ज्या महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव असलेलं महाविद्यालयात मी जवळपास 35 वर्ष नोकरी केली, त्या महाविद्यालयाने मला खूप काही दिलं, मी खूप काही शिकली आणि त्यांनी आयोजित केलेल्या आणि आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसने आयोजित केलेल्या या वेबिनार मध्ये मला पुरस्कार मिळाला. ही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे,
कारण ज्या नावाने हे महाविद्यालय चालतंय, ज्या महाविद्यालयामध्ये गोरगरीब विद्यार्थी आपले शिक्षण घेतात, त्या महाविद्यालयामध्ये मला पुरस्कार देऊन सन्मानित करावे यासारखी आनंदाची बाब नाही. मी या महाविद्यालयामध्ये माझी वाटचाल जी झाली, ही माझी वाटचाल ही होत असताना मला आंबेडकर महाविद्यालयाचे सचिव, माजी सचिव आदरणीय मारुतराव कांबळेजी, तसेच माझे गुरु यादव गुजर सर, नागपूर विद्यापीठ, त्याचप्रमाणे माझे प्रियजन प्राध्यापक बंधू आणि प्राध्यापिका भगिनी आणि माझे कुटुंब यांचे फार मोठे योगदान आहे. कारण हा पुरस्कार घेताना मला तर इतका आनंद होतो, परंतु त्याचबरोबर मला माझ्या भावना सुद्धा मला आवरता येत नाही. आणि त्या भावना मी तुम्हाला प्रथमतः शब्द सुमनाने इथं व्यक्त करते. भावनांनी हे हृदय भरून आले, किती त्यांचे नयनात अश्रू झाले. मूक काही हृदयात विरून गेल्या, काही थोड्या हे भावगीत झाल्या. अशा प्रकारे मी माझ्या इथं भावना व्यक्त करते. माझ्या या प्रयत्नातून मिळालेला, असं म्हणतात की आपल्याला जो पुरस्कार मिळतो, हा पुरस्कार जीवनातील अतिशय महत्वाचा असतो. ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मला हा पुरस्कार देण्यात आला, खरोखरच मी आज जन्म हा पुरस्कार विसरू शकणार नाही. कारण बाबासाहेबांच्या विचाराने आम्ही प्रेरित झालेले होतो. लहानपणापासून आम्हाला आमच्या आई बाबांनी बाबासाहेबांचे विचार आमच्या मनावर बिंबविण्याचा सतत प्रयत्न केला होता आणि त्याच प्रयत्नातून मी माझी वाटचाल ही चालू ठेवलेली होती. जे.पी. मॉरिसन म्हणतो, यशाबद्दल काय म्हणतो, स्वप्रयत्नातून मिळालेला यशाचा आनंद आकस्मिक पद्धतीमुळे मिळालेल्या यशापेक्षा कितीतरी अत्युच्च असतो, असं तो म्हणतो. पण मला हा जो आकस्मिक असो की स्वप्रयत्नातील असो, पण हा पुरस्कार फार मोलाचा आहे. माणसाने नेहमी आपले ध्येय समोर ठेवून वाटचाल करावी असं म्हटल्या जाते. मोठमोठ्या विचारवंतांनी या ध्येयाबाबत आपली मतही मांडलेली आहे. बर्नार्ड शॉ म्हणतात, आपल्या ध्येयाचा कधी विसर पडू देऊ नका, नाहीतर तुम्हाला जे काही प्राप्त होईल त्यातच तुम्हाला समाधान वाटेल. तुमचे ध्येय सतत तुमच्या डोळ्यासमोर ठेवणे हेच ध्येय सफलतेचं रहस्य आहे. आम्ही आपले ध्येय थोडेसे पूर्ण झालं को तिथंच थांबतो, पण नव्हे तर एमर्सन असं म्हणतो, ध्येयहीन जीवन म्हणजे शिडीशिवाय असणारी होडी होय. अशा प्रकारे या मोठमोठ्या विचारवंतांनी आपापली मतं मांडली. माझा जो सन्मान केला पुरस्कार देऊन, त्या सन्मानामध्ये आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसचे अध्यक्ष, सचिव आणि पदाधिकारी यांचे फार मोठे योगदान आहे. सर, मी तुमच्या ऋणात सदैव राहू इच्छिते आणि तुमच्या या आंबेडकर हिस्ट्री राईट कार्याचा प्रसार खूप व्हावा ही नेहमीच माझी सदिच्छा असते. तुम्हाला माझी केव्हाही गरज भासली तर सर मी नेहमी तत्पर आहे. एक भगिनी म्हणून मी तुम्हाला नेहमी सहकार्य करण्यास तत्पर राहणार आहे, एवढं मी तुम्हाला आश्वासन देते. आज सेमिनारचा विषय अतिशय महत्वाचा आहे आणि तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक चळवळ आणि त्यांचे धार्मिक चळवळ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं समोर एक ध्येय होतं. ते ध्येय उदात्त होतं हे आम्हाला वाटत होतं, त्यांना वाटत होतं, परंतु विरोधकांना मात्र त्या ध्येयाचा अर्थ कळू शकला नाही. सतत विरोधकांनी बाबासाहेबांना विरोधच केलेला दिसतो. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य खरोखरच खूप मोठे आणि न विसरण्याजोगे आहे. डॉक्टर आंबेडकरांनी शूद्रांसाठी आयुष्य चंदनासारखे झिजविले, विरोधकांचा विरोध पत्करला, शाब्दिक प्रहार झेलले. एवढंच नव्हे तर अनेक वेळेला त्यांनी आपल्या लेखणीच्या द्वारे अनेकांनी त्यांच्यावर टीकाही केली, परंतु कोणाही पुढे त्यांनी मान झुकवली नाही. त्यांनी वृक्ष वाळवंटात ज्ञानाचा मडा फुलवला, झुकलेल्या माना ताट केल्या,
स्वाभिमानी जगण्याचा अर्थ शिकविला. आपल्या शब्दाचे चटके वेळप्रसंगी आपल्या लोकांना शब्दाचे चटके देऊन त्यांना जागृत खडबडून जागं केलं. स्वतःच्या हक्कासाठी शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या 3 सूत्राचा महामंत्र समाजाला दिला. त्यांनी सामाजिक आंतरिक बदल आवश्यक होतं, त्यासाठी ते अहोरात्र झटले. हे करीत असताना ज्या धर्मात भेदाभेद आहे त्या हिंदू धर्माचा त्याग केला, बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांची सामाजिक व धार्मिक चळवळ आज पुढे नेणे आवश्यक आहे. कुठेतरी ही चळवळ खुंटली आहे. आजच्या तरुणांना व समाजाला जागृत होऊन ही बाबासाहेबांचे हे कार्य पुढे नेणे अतिशय महत्वाचे आहे आणि काळाची सुद्धा गरज आहे. आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचे पुन्हा मी एक वार इथं आभार मानते आणि मी जास्त वेळ न घेता मला जो पुरस्कार मिळाला त्या पुरस्काराबद्दल पुनश्च आभार मानून इथंच थांबते. धन्यवाद. जय भीम. धन्यवाद मॅडम. एक योगायोगाची गोष्ट ही आहे की रामटेके मॅडमने मला शिकवलेलं आहे आणि त्यांचा जो सत्काराचा कार्यक्रम होता आहे त्या सत्काराच्या कार्यक्रमाचं संचालन मी करतोय. हा क्षण जो आहे माझ्यासाठी हा मी फार मोठा समजतो मॅडम. थँक्यू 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 व्हेरी मच. नाउ आय रिक्वेस्ट keynote speaker of this webinar, Dr. Sandesh Waq sir, Chairman, Board of Studies, History and Archaeology, University of Mumbai, to deliver keynote address. Dr. Sandesh Waq sir. Thank you very much, sir. Without taking much of your time, I'll just begin with my keynote address. A warm welcome to all of you. या ठिकाणी मीता रामटेके मॅडम यांचा जो काही सत्कार झालेला त्याबद्दल आम्ही आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसच्या वतीने त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. या राष्ट्रीय परिषदेकरता जे काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय ब्रह्मपुरी यांनी या ठिकाणी कीनोट ऍड्रेस म्हणून मला बोलवलं त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. प्राचार्यांचे आभार, आयोजक मेश्राम सरांचे आभार, डॉक्टर संतोष बनसोड सरांचे आभार आणि या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने जे काही इतर मान्यवर आहेत त्या सर्वांचेही आम्ही मनपूर्वक आभार मानतो. आणि विशेष आभार म्हणजे डॉक्टर चंदन सर ज्यांनी या ठिकाणी तांत्रिक सुविधा उपलब्ध केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक आणि धार्मिक चळवळीच्या संदर्भामध्ये ही परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या अनुषंगाने बोलत असताना थोडक्यात मी माझे जे काही मत आहे ते मी मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. डॉक्टर बाबा आता मी थोडक्यात इंग्रजी आणि मराठी भाषांचा समावेश करण्याचा प्रयत्न केला कारण राष्ट्रीय परिषद असल्यामुळे या परिषदेकरता मद्रास पासून, चेन्नई पासून, दिल्ली पासून, बँगलोर पासून अनेक ठिकाणाहून लोक समन्वित झालेले आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की या परिषदेच्या अनुषंगाने आपण इंग्रजीमध्ये बोललो तर राष्ट्रीय स्तरावरती अनेक लोकांपर्यंत ही बातमी पसरेल. जे काही रजिस्ट्रेशन झालेले त्यामुळे मी थोडक्यात इंग्रजीमध्ये माझी भूमिका मांडण्याचा काही वेळामध्ये प्रयत्न करतो. अर्थात पुढील सत्रामध्ये डॉक्टर प्रीती अनिल खंदारे मॅडम आहेत, डॉक्टर जमाले सर आहेत, त्याबरोबर अनेक मान्यवर देखील या पुढील सत्रामध्ये बोलणार आहेत. त्यांचं देखील मी स्वागत करतो आणि माझ्या या कीनोट ऍड्रेसला सुरुवात करतो. First, we need to understand that Dr. Babasaheb Ambedkar has played a very important role in the social religious movement in India. His thoughts and ideas are revolutionary, which propagated the progressive movement and the base of Ambedkarism. So we need to understand that the social and religious reformation movement in India is led by Dr. Ambedkar to a larger extent. The social conditions in the India in the 19th century, that was basically at the time of the Britishers, that was a colonial rule, basically were very degenerated to a larger extent, and they were based on the negation of the human principles and existence of the human society, and therefore was a negation of the humanity itself. For the commencement of Dr. Babasaheb Ambedkar's era, the untouchables in India due to the Hindu social system had from time to time immemorial remained socially degenerated, economically impoverished, politically suppressed, religiously ostracized,
and definitely indefinitely excluded from educational, political, religious, and cultural opportunities. They were condemned to the lot of serfs and deprived of all human rights. So here we need to understand that the social religious conditions prior to Ambedkarite era were not in the favor of the untouchables and the backward class in India. As also we need to understand that right from 1885, there was no one to look after the interest of the untouchables and the backward class. And then it was Dr. Ambedkar who was taken up the cause at large. Dr. Ambedkar was an emancipator of the untouchables, the champion of the depressed classes and the suppressed classes, a great scholar with highest intellectual integrity, a far-sighted statesman, and was a far-sighted statesman, a legal luminary, extraordinary acumen, constitutional expert, a true nationalist with a great ability and mettle, and above all, a staunch protagonist of the democracy in his belief and action. He channelized all the dynamism towards the building of the democracy in India. So we need to understand that how did Dr. Ambedkar has changed the entire scenario? What does it Ambedkarism stands for? Ambedkarism stands for establishing the human rights for the depressed classes. Ambedkarism propagates the movement which raised the issues pertaining to the human rights. It waged the restless struggle against all the odds and social discriminations that are being faced by historically excluded communities. Ambedkarism is revolution which rebelled against age-long ethnocentrism, caste untouchability, slavery, and all sorts of discriminations imposed by caste Hindus upon the backward caste. The issue of untouchables and the depressed classes was the issue of the self-respect, self-dignity, and personification of the human values. The socio-religious movement in India, led by Dr. Ambedkar, aims at reforming and reframing the Indian society on the modern principles of the democracy. It opposed the fascism, autocracy, dictatorship, and the kingship. It strongly believed in the democracy. It aims at inclusive social growth, that is affirmative action for overall development of the depressed classes. It is a movement of the have-not classes of the Indian society. It combats against the caste, community, class, and hegemony in the society. The religious domination that has imposed enormous disabilities on the backward caste in India has been opposed by Ambedkarism. Now, let us understand what are the social dimensions of this Ambedkarite movement of in India. Ambedkarism's social dimensions has resulted in the social revolution in the India. Therefore, the social revolution, social dimensions are absolutely important as far as the social history of the India is concerned. Ambedkarism opposes the irrational Hinduism. It opposes the anti-social and anti-national rituals which were practiced by the Hinduism as the social norms. It has opposed the hegemony of the Vedas and religious texts also, inhuman, tyrannous, and oppressive nature of the Chaturvarna system. And we need to understand that the Shudras are being given the new life because of Dr. Ambedkar. Using the comparative analytical method, we need to understand what was the situation of the Shudras, that is other backward class. They were to take the last place in the social order, and the Shudras were considered to be impure. They have no value. Anybody can kill them. Shudra must not acquire knowledge. It is a sin and crime to give him the education. That the Shudra must not acquire a property. That the Shudra cannot hold an office under the state. That the duty and the salvation of the Shudra lies in his serving the higher classes. These are the observations of Dr. Babasaheb Ambedkar published by Government of Maharashtra writing in Speeches Committee. That the higher classes not intermarry with the Shudras, they cannot, however, keep the Shudras. So these are the another various problems. The Brahmins maintained the supremacy to perpetuate their privileges and had given religious sanctity to their brainchild, that is Chaturvarna. So basically, the Chaturvarna system has breed the isolations and exclusiveness for this backward caste peoples. It is anti-social and anti-national, is been said by Dr. Ambedkar. Therefore, we need to understand that what exactly the things were there at that time. This caste system has degenerated the untouchables also. They were living on the separate quarters of the village. And it was situated in the south
since it was unauspicious. The rule of distance was been observed for the untouchables. The untouchable community members were not allowed to acquire the wealth, were not allowed to take the education, were not allowed to wear the clean dresses, wear shoes, watch, and gold ornaments. They were basically treated like animals, more than animals they were treated. It was an offense for the member of untouchable community to salute, not to salute a Hindu. It was an offense to speak in the cultured language, and many other impositions were there. So these are been observed by Dr. Ambedkar to a larger extent. And therefore, we need to understand that Dr. Ambedkar's role in the Constitution played a very decisive role. And because of that decisive role, the situation of untouchables has been changed. Let us understand the atrocities that are imposed on the untouchables. That was in 2012 to 2014. 766 women from the SC/STs are being raped. 330 people were injured. And 56 cases of burning of the houses of the SC/STs. And 3,822 cases are there in the other places. So we need to understand that these were the problems at that particular time that we need to understand. I'll just take a break. 1 minute. Yes. So we need to understand that the social dimensions have changed because of the Constitution. What does the Constitution assure? Justice, liberty, equality, fraternity. And what are the features of the preamble of the Constitution? Sovereignty, socialism, secularism, democracy, republican character, justice, liberty, equality, fraternity, dignity of the individuals, and dignity of the nations. These are all the things. And this particularly that we need to understand that the fundamental rights that are given in the Constitution are basically the human rights for the depressed classes in India. Because of the Article 12, the laws inconsistent, the laws that were existing in India that are finished. And the new Constitution has given the new dimensions to these particular people. Now, equality before law is given by Article 14. So in Indian society, it is saying that the state shall not deny to any person equality before law or equal protection of the laws within the territory of. So therefore, we need to understand that the Constitution provides equal protection of the laws also and equality before the law. Prohibition of the discrimination on the grounds of the religion, race, caste, sex, place of birth is assured by the Constitution of India. It is a change in the social life. Equality of opportunity in the matter of public employment, about which Dr. Nitin Kodi has just said, is an Article 64 that talks about the reservation and promotion. Article 17 talks about the untouchability abolition. 18 talks about the abolition of titles. 19 talks about the various rights that are given to the citizens of India, freedom of speech, expressions, and many others. Article 20 talks about the protection in respect of the conviction of the offences, protection against the arrest and detention in certain cases. Then 23 talks about the traffic in human being and forced labor. Then prohibition of employment of the children in the factories. So it's a multidimensional constitution. It has brought about the social change in the society. Freedom of consciousness, freedom of profession, practice and propagation of religion is also been allowed by Article 25. Freedom of to manage the religious affairs is given by Article 26. 27 talks about the freedom of has to pay the taxes. So many other things are given. Protection of the interests of the minorities also given by the Constitution of India. Rights of minorities to establish and administer the educational institution is given by the Constitution of India, which was denied by the earlier religious texts in India, that is Manusmriti, Apastamba Dharma Sutra, Gautam Dharma Sutra, Narada Smriti, Vishnu Smriti, and many other things. So we need to understand that these all things given by Dr. Ambedkar as the chairman of the drafting committee of the Constitution of India has played a very decisive role. Part 4 of the Constitution of India is of the directive principle of the state policy. Just to tell you that what is directive principle of the state policy is the state to secure a social order for a promotion of the welfare of the people. It's called as about state socialism. So the concept of the state socialism is put forth by the Constitution of India in the part 4. Equal justice and free legal aid is given to the citizens of India, that is 39A.
40 is about the organizations of village panchayats. Another important point is right to work, to education, and to public assistance in the certain cases. So this is absolutely important point. Many of the women considered what Dr. Ambedkar has done for them, but they should understand Dr. Ambedkar was the first person in the India who has given the maternity benefit bill for the women when he was member of the labor member in the Viceroy General's Council, and earlier also in the Bombay Executive Council also he has before this issue. And as the chairman of the drafting committee of the Constitution of India, provision for the just and human conditions of work and maternity relief is given by Dr. Ambedkar. And that's why the women are getting pre-pregnancy, pregnancy and post-pregnancy period maternity relief, and the entire salary is debited to them. It's just because of Dr. Ambedkar's provision of Article 42 in the Constitution of India. And therefore, the social status of women in their natural right is being prohibited because of that. 43 talks about the living wages. 43A talks about the participation of the workers in the management and the industries, and many others. Provisions for the free and compulsory education for the children is 45. 46 talks about the promotion of the educational and economic interests of the SC/STs, and many other things are there. Even in the schools, the nutritious food is given to the students in the government schools is because of Article 47. Many other articles are given in the Constitution of India. They are absolutely important. Earlier, the judiciary was in the hands of the religious texts. That is the Apastamba Dharma Sutra, Gautam Dharma Sutra, Narada Smriti, Vishnu Smriti, Ved, Manusmriti. But Dr. Ambedkar said that the judicial power of the India shall be vested in the Supreme Court and not in the religious text. So this judicial system that Dr. Ambedkar introduced is absolutely important. That we need to understand. And Dr. Ambedkar has spoken about this in his particular speech. And he has given the various references about that. Now coming back to this, raising the social status of the backward caste. Who are they? Scheduled caste, scheduled tribe, denotified tribe, nomadic tribes, and many others. Those who are there in the ambit of the reservations because of Article 15.4, Article 46, Article 330, Article 332, Article 334, 335, 338, 340, 341, and 342 are the prominent provisions of the reservation. What does the Article 14 says? The state shall not deny any person equality before law or equal protection of law within the territory of India. So the concept of reservation is been put forth by Dr. Ambedkar because for thousands and thousands of years, the untouchables were deprived of their human rights and the fundamental rights. Dr. Ambedkar is not only the chief architect of the Constitution of India, but is also the chief architect of the modern democratic India in true sense that we need to understand. As far as the women are concerned, we need to understand Dr. Ambedkar burned the Manusmriti. Because of the time constraint, I'm just skipping it out right now. I understand there is a time limit, and therefore I'll be skipping it out some of the important points. I'll be highlighting. Dr. Ambedkar's role as a member of the Viceroy's Council is absolutely important. 28 July 1942, he worked for 4 years as a labor member and he introduced the various points over there. Dr. Ambedkar's speeches about the women's emancipation says that society can develop only if the women are conscious about their rights. The measurement of the development of the society can be traced by the development of the women. So therefore, we need to understand that Dr. Ambedkar, at intervals of time, is talking about the women's freedom. Why is it so? Because he wanted to establish equality, liberty, fraternity for all in the society. Resolutions regarding the women's empowerment in the various conferences also observed. And the Constitution is also the charter of the women's emancipation and women's human rights. Article 14, Article 15, Article 16, Article 20, Article 21. 21 is about the protection of the liberty and personal right. And 22 is about the protection against the arrest and detention in certain cases. And 25 is about the freedom of consciousness and free profession and practice and propagation of the religion. Just to tell you that 9 schedules, 395 articles in the Constitution of India did not come in a day. Dr. Ambedkar had to hard work for that. Article 32 about the right constitutional remedies. That was not allowed for the women. Even they could not take the adoption of the children.
So the constitutional remedies also been allowed by the Article 30. Equal justice, free legal aid, 39A. 41 is right to work, to education, to public assistance in certain cases, which was denied. 42 talks about the human conditions, work and maternity relief. That is in our Constitution of India. 43 talks about the living wages for the workers. So this is something that we need to understand. Directive principles also talks about. As far as raising the standard of the women's, Hindu Code will plays a very important point. I'll just summarize in 4 important points over here right now. The law of maintenance. Just to tell you that the Hindu Code Bill was codified by Dr. Ambedkar because the Hindu law was being scattered and they wanted to have a codification of the Hindu law, and therefore he did. The law of maintenance, the marriage, divorce, adoption was being guided by the Hindu Code Bill. And Dr. Ambedkar resigned because Hindu Code Bill was not passed and the OBC's reservation was not passed. So we need to understand that this is something very radical, that Dr. Ambedkar, who did not belong to the OBC community, but he resigned for the reservation of the OBC peoples. Therefore, the social amelioration, the social democracy movement, for that Dr. Ambedkar made no compromise. In Prime Minister Nehru's ministry, no OBC minister resigned, but Dr. Ambedkar resigned for the reservation of the OBCs because the reservation was not being guaranteed to them and the commission was not set up to identify who were other backward classes. Here we need to understand that Dr. Ambedkar's concept of an ideal society talks about women's emancipation, talks about equality, liberty, fraternity, and therefore he launched the civil rights movement. As far as the democratic dimensions are considered, I'm skipping it out right now. Dr. Ambedkar said that democracy is a form and method of a government whereby revolutionary changes in the life, economic and social life of the people are brought about without bloodshed. So here I would like to talk about that. Dr. Ambedkar never believed in the bloodshed. He never believed in the bullet. He wanted to change the society through ballot. And therefore he said that democracy is a form and a method of a government whereby revolutionary changes in the economic and social life of the people are brought about without bloodshed. Abraham Lincoln has said, of the people, by the people, for the people. Vajout has said, government by discussion, but Dr. Ambedkar says, democracy is a mode of associate living. The roots of the democracy are to be searched in the social relationship in terms of associate life between the people who form the society. So all these points are very absolutely important, giving the social dimensions of democracy. Further, Dr. Ambedkar says that it needs no argument to show that the political structure rests on the social structure. Indeed, the social structure has a profound effect on the political structure. It may modify its working, it may nullify it, or it may even make a mockery of it. Because Dr. Ambedkar knew all about that. And finally, I'll just like to quote here and go again to the next point is, the social dimension is given to the democracy by Dr. Ambedkar. He says that the soul of a democracy is the doctrine of one man, one man. Unfortunately, democracy attempted to give effect to this doctrine only for this political structure is concerned by adopting the rule of one man, one vote, which is supposed to translate into the fact of doctrine one man, one value. So therefore, we need to understand Dr. Ambedkar's social contribution and the social movement is based on one man, one vote, and one value. And therefore, all the constitution articles are absolutely important as far as one man, one vote, one values concept is there, which is nothing else but the social democracy and a social revolution in India that I would like to. Dr. Ambedkar opposed anarchy, dictatorship, because he says that liberty is lost in anarchy and dictatorship. Dr. Ambedkar's social dimensions of democracy talks about an attitude of mind and attitude of respect and equality towards their fellows and social organizations free from the rigid social barriers. To him, democracy was incompatible and inconsistent with isolation and exclusiveness resulting in the distinctions between the privileged. He wanted high political objectives. He regarded democracy as social ideal and political method. And he says that the political democracy cannot be successful unless there is a social and economic democracy. So therefore, we need to understand that
the social revolution brought about by Dr. Ambedkar through Mahar Water Tank Satyagraha, Nasik Kalaram Temple Entry Movement, and the various other movements is based on its ideas. That idea is, according to him, I quote and unquote and say that an ideal society should be mobile, should be full of channels for conveying a change taking place in one part to another part. In an ideal society, there should be many interests consciously communicated and shared. There should be a social end auspices. This is a second biography. Was there a social mobility in India? Was where the untouchables and the other backward class allowed to take an education? Were they given human rights as upper caste were given? No, if not, then it was an anti-national and anti-social system according to Dr. Ambedkar. Therefore, his ideas are absolutely important. He says on 26 January 1950, going to enter into a life of contradictions. Absolutely important that we need to understand. What does he say? On 26 January 1950, we are going to enter into the life of contradictions. In politics, we will have equality. And in social and economic life, we will have inequality. In politics, we will have recognizing the principle of one man, one vote, and one vote, one value. And in our social and economic life, we shall by reason of our social and economic structure continue to deny the principle of one man, one value. Means, in the social life, if we deny the one man, one value principle, then there is no value for the principle of one man, one value. Because it is a contradiction. And therefore, he says that how long shall we continue to deny the equality in our social and economic life? I request Dr. Chandan sir to mute Mr. Hiwale sir. Chandan sir, kindly unmute him. So we should understand Dr. Ambedkar, that is social contribution. Kindly mute yourself. आपले स्पीकर जे आहेत ते जरा म्यूट करावेत जेणेकरून मला बोलण्यासाठी संधी मिळेल आणि लोकांपर्यंत व्हॉइस म्यूट करावा प्लीज चंदन सर. So when I'm going ahead, I'm just keeping it out because of the time constraint. I would like to put forth that various evidences given by Dr. Ambedkar before South Borough Franchise Commission, Simon Commission, Roundtable Conference, Pune Pact, and his role in the Independent Labour Party, All India Scheduled Caste Federation, his role as a member of the Governor General's Executive Council, Scripps Commission, Cabinet Mission, his evidences, and his role as a Law Minister of Independent India plays an absolutely important role in the social movement of India and the political movement of the India. As far as the religious dimensions are concerned, before Dr. Ambedkar's emergence, the untouchable situation was absolutely miserable. Their life was totally miserable and they were deprived from their human rights. At that juncture of time, Dr. Ambedkar arose as a messiah. Formerly, the untouchables were living in the life of the sluggishness and inaction. In fact, they were having no living. They were just existing under the notion that the pitiable conditions was result of their past karmas. So here we need to understand that Dr. Ambedkar has raised in the society an untouchable. On 21st September 1956, Dr. Ambedkar issued a press note of announcing conversion to on 14 October 1956. Kindly mute yourself. आवाज येत आहे कोणाचा तरी आपण आवाज जर बंद केला तर बोलता येईल. माइक बंद अमित करो हाँ म्यूट कर दीजिए जरा. भाई बलवंत को नंबर तो कौन है अंतिम चरण में आया. हाँ दूसरे से क्या व्याख्यान चंदन सर माइक म्यूट कीजिए प्लीज. चंदन भाई मीटिंग चाल रही है मैंने सबके माइक म्यूट कीजिए. Akshat Kumar sir, it's a request to Akshat Kumar sir to kindly mute your mic. Sorry sir. एनिवेज मी आता अंतिम टप्प्यामध्ये येत आहे आणि एक 5 मिनिटातच संपुष्टात आणत आहे. काही हरकत नाही, वेळ अंतिम झालेला आहे. डॉक्टर आंबेडकरांचं मुक्तिकोन पथ हे फार महत्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांची भूमिका फार स्पष्टपणे दिसते. या परिषदेकरता चेन्नई पासून, मद्रास पासून, बिहार पासून अनेक ठिकाणून आम्हाला फोन आल्याने सांगितलं की इंग्रजीमध्ये संभाषण करा जेणेकरून त्यांना कळेल. त्याकरता आपण हे संभाषण करत आहोत. अर्थात द्विभाषिक देखील बोलू शकतो. मी थोडक्यात एक 5-7 मिनिटात आटोपतो या ठिकाणी.
What Dr. Ambedkar feel was that religion is for man and man is not for religion. Therefore, he decided to convert to religion, Buddhism. If you want to gain the self-respect, change your religion. If you want to create a cooperating society, change your religion. If you want a power, change your religion. So conversion to Buddhism is in the line of Dr. Ambedkar's Mukti Pati. If you want to independence, change your religion. If you want to make the world in which you live happy, change your religion. And why should you remain in a religion that does not let you enter in this world to enter the temples? Why should you remain in this religion that does not give you the water to drink? Why should you remain in the religion that does not let you become educated? These are the questions that Dr. Ambedkar has put forth. That religion which forbids humanitarian behavior between man to man is not a religion but a reckless penalty. This is what Dr. Ambedkar's submission in the Mukti Pati is in translation of the same. That the religion which regards the recognition of man's self-respect as a sin is not a religion but a sickness. That the religion which allows one to touch a foul animal but not a man is not a religion but a man. That religion which says one class may not get a knowledge, may not acquire a wealth, may not take arms, is not a religion but a mockery of man's life. That religion which teaches that unlearned should remain unlearned, that poor should remain poor, is not a religion but a punishment. Do not say men who treat animals with more respect than humans and who respect animals more than humans do who respect all Brahmins. So therefore, we need to understand that Dr. Ambedkar wanted to change religion for self-respect, self-dignity in India. And coming to the next point is about the 22 votes. As the conference title is about the social and political movement, social and religious movement of Dr. Ambedkar, this is absolutely important. Dr. Ambedkar's 22 votes is about denying the Hinduism's concepts of the gods and also believing in the Buddhism, about which the August gathering knows much more. Because of the time constraint, I'm just skipping it out and I'm just closing my speech right. So the impact of the conversion to Buddhism is to establish the democratic principles in India. And it had a larger impact in the society. We need to understand all these particular points. And I just stop over here and conclude my speech by saying that Dr. Babasaheb Ambedkar's conversion to Buddhism is in the line of equality, liberty, fraternity, and liberty. Also, Dr. Babasaheb Ambedkar's social movement is through the Constitution of India and his social reformation movement in India. Therefore, Dr. Babasaheb Ambedkar's contribution as the chairperson of the drafting committee of the Constitution of India plays an absolutely important role in the social movement. And as far as the conversion to Buddhism is concerned, I consider conversion to Buddhism as a way of implementing democracy and the constitution in the Indian society. Because Buddhism, according to Dr. Babasaheb Ambedkar, is based on the humanitarian principles, that is equality, liberty, fraternity. I take an opportunity for 2 minutes over here to take the name of the dignitaries: Dr. Priti Anil Khandare Madam, Dr. Deepak Bansod Sir, Dr. Indra Madam from the Osmania University, Dr. Nitin Kohli, Dr. Pradeep Dhole, Dr. Rajesh Chaurpagar, Dr. Rupesh Meshram, Dr. Usha Devi from the Bangalore University, Akshay Divakar Kavle Sir, Archana Gaikwad, Agishri Gadge Madam, Dr. Santosh Bansod, Dr. Chandrakant Sardar, and many other dignitaries, Dr. N.S. Chandran, Dr. Devesh Kamble Sir, the Secretary of the College, Dharma Fuljele Sir, Dr. Gaikwad Milin, Dr. Sangamitra Saravde, Dr. Sanjay G. Gaikwad, who is the chairperson of the Solapur University, Babasaheb Ambedkar University, Dr. Dhananjay Chaudhary Sir, and many other people have joined over here. I cannot take everybody's names. Dr. Vasudev Dongardeve is the right hand of ours, Dr. B.M. Naravde, Dr. Jayant Ramteke Sir, Dr. Kiran Madam, Dr. Professor Ambadas Manjulkar Sir. He just like my brother too. He just like my elder brother, Dr. Ambadas Manjulkar Sir. And I would like to quote that Dr. Hari Narayan Jammale, who is a mentor and guide for me in my life.
and Dr. Santosh Bansod also is just like my elder brother, and every time he helps me a lot. Dr. Sukhwinder Singh, eminent historian from North Haryana, Dr. Yashudhara Varale, Himlata Mukne madam, many others. I can't take the names of everybody. Krishna Gaikwad, my PhD students, Lal Mohan Ram, and many others have joined over here. Santo Gavai, and many others. Dr. Professor Hiwale, Dr. Professor Kishore Saure, Ramesh Bhagat, Arun Alewar, Dr. Jadu Madhuri, Dr. Rashmi Ban madam, the Professor and Head Department of History, Gondwana University, is also here. Thank you, madam, for being here, being the head of the department, giving you a valuable time. Rasika Lokare, Dr. S.B. Bhagat is the chairman of the validity session. Dr. Sanjay Patil, Shaji Atas, many others, Sindhu Lonkar, Suresh Umne, Suresh Pandit, Vaibhavi Gosavi, Vikas Gavevi, many others are there. I thank everybody. Thank everybody, and just a little thing that this conference arranged on the Dr. Babasaheb Ambedkar social and religious movement aims to highlight on Dr. Babasaheb Ambedkar's contribution in the social and religious. I tried to give as a keynote address to this particular talk, justice and Dr. Ambedkar's contribution to the social and religious movement in India is absolutely important. Thank you very much once again. Thank you, and I say that this keynote address comes to an end right now. Thank you, What do sir. you say? Thank you very much, Dr. Wag sir, for elaborating your views on Dr. Ambedkar's contribution for the upliftment of each and every section of Indian society. Now, I would like to request the chairperson of this webinar, Dr. Devesh Kamble sir, Honorable Secretary, Dr. Babasaheb Ambedkar Education Society, Chanda, Brahmapuri, to deliver chairperson's address. Dr. Devesh Kamble sir. Good evening, everybody. Good evening, sir. Good evening. The inaugurator of today's national webinar, Honorable Dr. Nitin Kohli sir, Deputy Registrar Finance and Account Department, Sant Gadge Baba, Amravati University. Our keynote address speaker, Dr. Sandesh Wag sir, Chairman, Board of Studies, Mumbai University, and National President of Ambedkarite History Congress. Principal of the college, Dr. Aziz Haq sir. Guest of honor, Dr. Meeta Ramteke madam. Congratulations, madam, for getting the award organized by Dr. Ambedkar History Congress. Today's webinar, organizing secretary, Dr. Rupesh Nisham sir, all delegates, teachers, and student participants. The theme of today's webinar is Dr. Babasaheb Ambedkar Social and Religious Movement. I first of all congratulate the Department of History and the Ambedkarite History Congress for jointly organizing this webinar. I am sure that this response you got from organizing this seminar is really encouraging. The theme of today's topic is Dr. Ambedkar Social and Religious Movement. Dr. Ambedkar was a historian for which he actually did not get the due credit. His historical documents you can see from his writing and speeches, revolution and counter-revolution in ancient India, the Who Were the Shudras, research topic on historical evidences that who the Shudras were, the untouchables and how they become untouchable. You can see that he had a related history to the social problems which India was facing at that time. To him, he has defined also history. What is
autobiography or biography of great persons. Now, who is the great person? That also is a topic, that the actions of persons who has influenced the lives of people, maybe social influence or religious influence, or historically their life has changed. So Dr. Babasaheb Ambedkar's social and religious movement is a unique topic. Dr. Sandesh Wagh has elaborately talked about the Constitution of India and how he has dealt with in the social and religious problem in the Constitution of India. It is said that basically the Constitution of India is a social document. And in this document, he has dealt with the social problems, what social problems Indian society was facing. So, for problem of inequality, problem of exploitation, problem of women's emancipation, the problem of downtrodden, the problem of religious freedom, the problem of religious emancipation. We can see that Dr. Boxer has already elaborated each and every articles where he has dealt with. He has dealt in it the problem of education, the problem of bonded labor, the problem of child labor, the problem of social ills such as liquor consumption. Hello. So, in this document, he has dealt with each and every maximum of the social problems we are facing today. The problem of environment, the problem of reviving the society and to influence each and every aspects of social life of the people of India. The religious movement he has dealt with in his entire life. He said that I am born a Hindu. That was not in my hand, but I will never die as a Hindu. He did this in 1935, and in 1956, means after 31 years, that he converted himself to Buddhism. He throughout his life, but he said he in his life he observed that he cannot do this unless and until the basic tenets of religion, which authorizes the people to discriminate, to exploit, and which has robbed them of their basic human rights. So, if you are a Hindu, then you are a Brahmin, you are a Kshatriya, you are a Vaishya, or you are a scheduled caste, or you are an outcast. So, being a Hindu itself is discriminating. To free the people from this bondage, he has given a unique, or he has, through his findings, he have found that unless you change your religion, you cannot be free from bondage. And therefore, in 1956, 14th October, he brought about a religious revolution in India by converting to Buddhism. Dr. Babasaheb Ambedkar's contribution in development of modern India is very great indeed. You can say that what do you mean by modern India? Yeah, what is modern? This is also a topic of being elaborated. Means
you can see a society which is based on archaic principles of discrimination, segregation, and on the other hand, you see a society based on equality and fraternity, justice. Modern is nothing but a society based on liberty, equality, fraternity, and justice. And Dr. Ambedkar has throughout his life strived for reforming the social and religious atmosphere of India and for establishing or making Indian society a modern society based on liberty, equality, fraternity, and justice. His thought on social reformative politics and religious movements are immensely conducive for the betterment of India and for India in particular and in the world in general. His ideas and his views, nowadays you can find that it is having acceptance throughout the world. Even American Black Movement, African movement, even the Far East and Southeast, Middle East, you can find that people are getting more and more aware of Dr. Ambedkar's social and religious movement. He is the torch bearer of social and religious movement in the entire world. I wish a grand success to the webinar. Thank you very much for listening me, and thank you very much for making this webinar organized by Ambedkarite History Congress and the Department of History, Dr. Ambedkar College of Arts, Commerce and Science, Brahmapuri. Thank you very much. Thanks, sir. Now I would prefer to call Dr. Chandrakant Sardar, President of Ambedkarite History Congress, Sant Garge Baba Amravati University, Amravati, to propose a vote of thanks. Dr. Chandrakant Sardar, sir. Thank you, Tarun sir. डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर हिस्ट्री कांग्रेस और डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर कॉलेज ऑफ आर्ट्स कॉमर्स एंड साइंस ब्रह्मपुरी डिस्ट्रिक्ट चंद्रपुर, इन दोनों के सहयोग से ये एक दिन का राष्ट्रीय चर्चा सत्र आयोजित किया था। इस चर्चा सत्र के उद्घाटनीय सत्र का आभार प्रदर्शन मैं कर रहा हूँ। मैं प्रोफेसर डॉक्टर चंद्रकांत सरदार, शिवशक्ति आर्ट कॉमर्स कॉलेज, बबुलगांव, डिस्ट्रिक्ट यवतमाल। इस चर्चा सत्र के अध्यक्ष डॉक्टर देवेश कांबळे सर, सचिव डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर एजुकेशन सोसाइटी ब्रह्मपुरी, इन्होंने अभी अध्यक्षीय भाषण आपके सामने रखा। बहुत ही गंभीरता से और बहुत विनम्र पूर्वक उन्होंने अपनी बात रखी। उसमें कुछ अत्यंत महत्वपूर्ण मुद्दे उन्होंने रखे। उसमें से सबसे पहले एक महत्वपूर्ण मुद्दा यह था कि बाबा साहब आम्बेडकर ने भारत के सभी क्षेत्रों को प्रभावित किया है। कोई क्षेत्र ऐसा बाकी रहा नहीं कि जिस क्षेत्र के ऊपर बाबा साहब की विचारों की या उनकी सोच की आज भी प्रभाव महसूस नहीं होता है। उसके साथ में उन्होंने इस बात को भी बड़े खूबी से रखा है, बाबा साहब आम्बेडकर की धर्मांतर की क्या भूमिका थी। अरे जो बौद्ध धर्म की जो क्रांति उन्होंने की 1956 में, उस क्रांति का महत्व बड़े अच्छे तरीके से उन्होंने आप हमारे सामने रखा है। और आखिरी भी बात बहुत अच्छी उन्होंने रखी कि बाबा साहब आम्बेडकर को ना केवल भारत में तो दुनिया के बहुत सारे देशों को एक्सेप्ट करना होगा, कर रहे हैं, और आगे आने वाले जो फ्यूचर्स है उसमें बाबा साहब आम्बेडकर का योगदान सारी दुनिया मानेगी। इस बात का विश्वास आपने रखा। तहे दिल से आपका मैं शुक्रगुजार हूँ। उसके बाद में आपके सामने इस चर्चा सत्र के उद्घाटन जिन्होंने किया वो डॉक्टर नितिन कोड़ी सर, हमारे ही अमरावती यूनिवर्सिटी के डेप्टी रजिस्ट्रार है वित्त और लेखा विभाग के।
और ये बात आप लोगों को बहस पता होगी या नहीं होगी, लेकिन डॉक्टर नितिन कोड़ी सर इंजीनियर होके भी वो इतिहास के ऊपर काफी अच्छा उन्होंने अपना बात रखी। उसके साथ में एक और बात उन्होंने रखी जो ये थी कि भारत के अंदर जो डिस्क्रिमिनेशन है वो केवल इकोनॉमिकल जो डिस्क्रिमिनेशन नहीं है, तो हमारे यहाँ के डिस्क्रिमिनेशन ये मेंटली है। और वो जो आया है डिस्क्रिमिनेशन, वो डिस्क्रिमिनेशन हमारे यहाँ के धर्म ग्रंथ, हमारे यहाँ की जाति व्यवस्था और हमारे यहाँ की ब्राह्मणी व्यवस्था जो है, इस व्यवस्था ने वो पैदा किया है। और इसलिए इस व्यवस्था के अंदर जब तक सबको अपॉर्चुनिटी, इक्वल अपॉर्चुनिटी नहीं मिलती, तब तक यहाँ की समाज का विकास हो नहीं सकता। और इस विकास करने के लिए बाबा साहब ने जो आरक्षण का मुद्दा रखा था, उस मुद्दों को आज वर्तमान में किस तरह से उसको निग्लेक्ट किया जा रहा है, उसको तोड़ा जा रहा है, उसको अपने ढंग से किस तरह रखा जा रहा है, इसकी बात डॉक्टर नितिन कोड़ी सर ने काफी अच्छे ढंग से रखी है। अब इसके साथ कई सालों से आरक्षण के मुद्दों के ऊपर कहीं जगह पे उन्होंने अपने मुद्दे रखे, स्ट्रगल्स किया है। इसके साथ उन्होंने बहुत सारी संगठनों के माध्यम से महाराष्ट्र की सरकार के सामने अपनी बात रखी है, कोर्ट के सामने बात रखी है। इसलिए उनके अनुभव के आधार पे उन्होंने हमारे सामने बाबा साहब अम्बेडकर की जो हक की लड़ाई है, वो हक की लड़ाई आज भी हमको लड़ना है और कई मुद्दों पे लड़ना है। आप समझन, हम समझन बाबा साहब की उस इलिटेट क्लास के रिप्रेजेंटेटिव है, जिसको बाबा साहब ने कहा था कि लिखे पढ़े लोग हमारे समाज का नेतृत्व करेंगे। आज हम सब जन बाबा साहब के उस लिखे पढ़े लोग हैं जो इस समाज का नेतृत्व बौद्धिक स्तर पे कर रहे हैं, पॉलिटिकल स्तर पे कर रहे हैं, एजुकेशन स्तर पे कर रहे हैं। और इस साथ के साथ में हम ऐसी धरोहर को आप सब लोगों के सामने रख रहे हैं जो बाबा साहब ने अलग अलग ढंग से आप समाज के लिए लिखी थी, रखी थी। इसलिए उसका इंटरप्रिटेशन हम सब जन कर रहे हैं। इसी आधार पे आज जो की नोट्स थे, डॉक्टर संदेश वाग सर, इन्होंने बाबा साहब की उस सारी धरोहर को आपके सामने आज के कॉन्टेक्स्ट में रखने की कोशिश की है। हिस्ट्री में आप सबको मालूम है कि हिस्ट्री केवल पिछले बाजों का लेखा जोखा रखना नहीं है। अगर हम वर्तमान स्थिति में इतिहास को अगर हम सही ढंग से नहीं रख सके, तो इतिहास केवल पुरानी बातों का सिर्फ लेखा जोखा रह सकता है। इसलिए संदेश वाग सर ने कई अच्छे बातों की रखा कि बाबा साहब ने जो राज्य घटना तैयार की थी, उस राज्य घटना के माध्यम से केवल पॉलिटिकल बाजू नहीं रखी, तो सोशल जस्टिस कैसा हो, सर हर इंसान को फिक्स ढंग से इस समाज में अपॉर्चुनिटी मिले ताकि वो उसका विकास कर सके, उसकी खुद की वॉइस बाहर आ सके और ऐसा एक समाज तैयार हो कि जो समाज इस देश के हर नागरिक को अपना लगे। इसलिए बाबा साहब ने ये राज्य घटना की निर्मित की थी। इसके साथ में बाबा साहब के आर्टिकल के साथ एक बात बहुत अच्छी संदेश वागने सर ने रखी और उसके ऊपर बहुत जोर दिया कि बाबा साहब अम्बेडकर ने जो रिजाइन दिया था केंद्रीय मंत्री पद का, आप सभी को पता है कि आज के लोग ग्राम पंचायत का रिजाइन देना चाहते। बाबा साहब ने केंद्रीय मंत्री पद का जो रिजाइन दिया था, और रिजाइन एससी के रिजर्वेशन के लिए नहीं दिया था, वो उन्होंने महिलाओं के हक के लिए और ओबीसी के रिजर्वेशन के लिए दिया था। और आज जो रिजर्वेशन ओबीसी का रिजर्वेशन के बारे में जो चर्चा चल रही है, उसमें कहीं भी बाबा साहब ने रिजर्वेशन के लिए क्या किया था इसका जिक्र तक नहीं होता है। बड़ी दर्द की बात होती है। इसके लिए वो जितने जिम्मेदार है ओबीसी के लीडर, उससे ज्यादा हम जिम्मेदार है, क्योंकि हमने उस बात को समाज के सामने उस ढंग से रखा नहीं। आज हमारी जिम्मेदारी है कि सारे समाज के सामने हमें रखना होगा कि बाबा साहब ने जो रिजाइन दिया था उसमें का एक पार्ट ओबीसी का रिजर्वेशन भी था। इसलिए नए ढंग से इस बात को रखा। थैंक यू डॉक्टर संदेश वाग सर। इसके बाद में मैं इसलिए नीता मैडम का आखिरी में थैंक्स इसलिए रखा कि सारी तहे दिल से सारी जिंदगी भर उन्होंने एजुकेशन अपने बच्चों को बांटा,
अपने स्टूडेंट को बांटा और इस साथ में उन्होंने इतिहास को ऐसे जगह पे रखा जहां पे बाबा साहब आम्बेडकर की बात कोई सुन नहीं रहा था। अब मुझे पता है कि आज मुझे भी कभी कभी 26 साल हुए कि मैं अध्यापक के क्षेत्र में काम करता हूँ। जब विदर्भ इतिहास कांग्रेस थी, यानी नागपुर अमरावती यूनिवर्सिटी थी, फिर गोंडवाना यूनिवर्सिटी थी, उस इतिहास कांग्रेस के अंदर कुछ चुने चुने लोग बाबा साहब की मूवमेंट्स की निबंध जो रखते थे, उनकी बात रखते थे, उसके ऊपर चर्चा करते थे। उसमें एक नीता मैडम, डॉक्टर गेडाम सर थे, डॉक्टर भगत सर थे और डॉक्टर BR वाघमारे सर थे। इन्होंने बहुत ढंग से, जबकि कोई रख नहीं रहा था, उस इन लोगों ने बाबा साहब की नए ढंग से हिस्टोरिकल अप्रोच से बाबा साहब की मूवमेंट्स को रखा। इसी वजह से बाबा साहब आम्बेडकर की जो उन्होंने धरोहर को हमारे नए पीढ़ी तक लाया, इसलिए उनका एक सम्मान करके, सम्मान कुछ ये नहीं है, ये तो हमारी जिम्मेदारी है कि जो पुरानी पीढ़ियों ने जो संघर्ष किया, उस संघर्षों को हमारे सामने की जो नई पीढ़ी है उसके सामने रखना। और इसलिए नीता मैडम को डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर राष्ट्रीय पुरस्कार जो दिया है, उस पुरस्कार को उन्होंने स्वीकार किया। इसलिए अम्बेडकर हिस्ट्री कांग्रेस की तरफ से मैं माजी प्राचार्य डॉक्टर नीता रामटेके मैडम का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और उन्होंने हमारे यह समाज भूषण पुरस्कार को स्वीकार किया, इसलिए भी उनका शुक्रिया अदा करता हूँ। इस साथ में सभी महानुभावों ने जो बात रखी, उनकी फिर से मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। आप सब डेलीगेट्स और इस डिग्निटीज जो है, उन्होंने इस कार्यक्रम में सहभाग लिया और बड़े शांति से इस बात को सुना, इसलिए फिर से मैं सबका शुक्रिया अदा करता हूँ और ये वोट ऑफ थैंक्स यहाँ समाप्त करता हूँ और तरुण सर की तरफ इस बात को आगे बढ़ाने के लिए उनको गुजारिश करता हूँ। डॉक्टर तरुण सर। थैंक्स सर। डॉक्टर हक सर का भी शुक्रिया अदा करता हूँ, मैं छूट गया था, सॉरी। डॉक्टर प्राचार्य डॉक्टर अजीज हक सर, इन्होंने भी अच्छी बात रखी, इसलिए उनका भी वोट ऑफ थैंक्स करता हूँ। और अभी डॉक्टर तरुण सर की तरफ ये बात आगे बढ़ाने के लिए उनको गुजारिश करता हूँ। डॉक्टर तरुण सर। With kind permission of the chairperson of this webinar, I declare here that the first inaugural session of this webinar is over. And now I request Dr. D.B. Kuljale sir to conduct the first plenary session. Dr. Kuljale sir. Thank you, Tufan Avtade sir. Good evening, one and all. Welcome to the first technical session on the theme Social Reformative Policies of Dr. Babasaheb Ambedkar. The chairman of this today's first technical session is Dr. Hari Narayan Jamale sir, the chairman, Board of Studies, History, SNDT University, Mumbai. I request Dr. Hari Narayan Jamale sir to chair the session. Jamale sir, please kindly chair the session. And the resource person of today's technical session, Dr. Preeti Khandare Madam, Department of History, Hari Singh Gaur, Kendriya Vidyapith, Sagar, Madhya Pradesh. I request Dr. Preeti Khandare Ma'am to be a resource person of this technical session first. Thank you, sir. Thank you very much. Sir,
Host is disabled. Please. I am audible but not visible. Host is disabled. Oh. Please, technical team, kindly, rejoin the Khandare ma'am with video. Okay. Okay. Start the video. Madam, just yeah, it started. Okay. Madam, start the video. We can make you the co-host. Can I co-host? Okay, sir. Thank you so much. Yeah, he is there. Let Madam. So, Jamale sir, I welcome the chairperson of this session and the resource person of this session, Dr. Preeti Khandare, on behalf of organizing committee. Now, Dr. Preeti Khandare ma'am to deliver her talk on video. Just a minute. I request Dr. Jamale sir to say that the session is started. Dr. Harinarayan Jamale is the chairperson of the SNDT विद्यापीठातील इतिहास अभ्यास मंडळाचे अध्यक्ष आहेत. चिश्तिया महाविद्यालयाचे प्राध्यापक आहेत. डॉक्टर हरिनारायण जमाले हे अनेक अभ्यास मंडळ इतिहासाच्या अभ्यास मंडळावरचे सदस्य देखील आहेत. मराठ्यांच्या इतिहासावरती त्यांचा प्रदीर्घ असा अभ्यास आहे. मी डॉक्टर हरिनारायण जमाले एसएनडीटी विद्यापीठाच्या इतिहास अभ्यास मंडळाचे अध्यक्ष यांना अशी विनंती करतो की त्यांनी घोषणा करावी की हे सत्र सुरू झालेले आहे. डॉक्टर हरिनारायण जमाले. सदरील कॉन्फरन्स मध्ये आजचं सत्र सुरू करण्यात यावं असं मी घोषित करीत आहे. धन्यवाद सर. मी डॉक्टर प्रीती अनिल खंदारे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं भाष्य या ठिकाणी करावं. डॉक्टर प्रीती खंदारे मॅडम. थैंक यू सर. थैंक यू सो मच सर. आज मॉर्निंग से ही हमारे यहाँ लाइट नहीं है, इसीलिए मैं छत से वहां पर बोल रही हूँ सर. यदि कोई नेटवर्क इशू हो तो उसके लिए क्षमा चाहती हूँ. सबसे पहले विश्व शांति के जनक महात्मा बुद्ध को मेरा नमन है. उसके बाद सामाजिक न्याय के निर्माता, अस्पृश्यता निवारण के जनक डॉक्टर अंबेडकर, स्त्री शिक्षा की जनक महात्मा ज्योतिबा फुले एवं आरक्षण के जनक छत्रपति शाहू जी महाराज का मैं नमन करती हूँ, वंदन करती हूँ. आम्बेडकर हिस्ट्री कांग्रेस की मैं आभारी हूँ और आम्बेडकर मुझे इतना गौरव होता है, गौरवान्वित महसूस करती हूँ कि भारत में आम्बेडकराइट्स मूवमेंट बहुत तेजी से बढ़ रहा है और इसकी बागडोर संभाले हुए है प्रोफेसर संदेश वाघ जो अध्यक्ष के रूप में काम कर रहे हैं और डॉक्टर संतोष बंसोड़ सर. बहुत ही बढ़िया काम है. इस आम्बेडकर मूवमेंट्स के माध्यम से आम्बेडकर की गतिविधियां जो भी चल रही है पूरे भारत देश में, अलग अलग जगह से पधारे जितने भी रिसोर्स पर्सन हैं, सर ने बताया जैसे मद्रास से भी है, बिहार से भी है, बेंगलोर से भी है, तेलंगाना से भी सूर्यवंशी मैडम है. बहुत बहुत अच्छा प्रोग्राम हमेशा यहाँ आयोजित होता है और हमेशा इसको अटेंड करने में मुझे एक अलग ही अद्भुत आनंद की अनुभूति होती है और शुरू से ही मैं ऐसा लगता है मुझे स्टार्टिंग से मॉर्निंग से कि कब ये प्रोग्राम शुरू होगा. इसीलिए आज मैं छत पे बैठकर मैंने कहा भले ही मुझे ये ज्यादा बोलने का मौका नहीं मिले पर ये प्रोग्राम में जरूर अटेंड करूंगी. सर्वप्रथम डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर कॉलेज ऑफ आर्ट, कॉमर्स एंड साइंस ब्रह्मपुरी, गोंडवाना यूनिवर्सिटी गढ़चिरौली, नागपुर का मैं धन्यवाद देती हूँ जिन्होंने इस प्रकार का प्रोग्राम आयोजन किया. इनॉग्रल सेशन में श्री राम कावड़े सर, नितिन कोयली सर स्पेशल गेस्ट के रूप में उन्होंने जो बोला बहुत ही सही बात उन्होंने कही और एकदम सटीक कही. उनका मैं समर्थन करती हूँ बहुत कि इस प्रकार से जो पदोन्नति में आरक्षण की बात कही और किस प्रकार से कर्मचारियों के हितों की बात की, समय समय पर वो जब जाते रहते हैं अपने मूवमेंट्स के माध्यम से, बहुत ही सही उन्होंने कहा. मैं उनका समर्थन करती हूँ. प्रोफेसर संदेश वाघ जिनका आम्बेडकर हिस्ट्री पर बहुत ही गहन अध्ययन है. आम्बेडकर हिस्ट्री में आम्बेडकर पर कोई भी एक शब्द ऐसा नहीं है जो उनका छूट जाए. सारी ही चीजों का उन्होंने तथ्यात्मक रूप से विश्लेषण किया है और अपने इस छोटे से व्याख्यान के माध्यम से उन्होंने वो सारी बातें बोल दी है जो बातें आम्बेडकर सोशलिस्ट जो सोशल मूवमेंट है और रिलीजियस मूवमेंट है उस मूवमेंट में होना चाहिए.
इसके बाद में देवेश कामड़े सर का भी बहुत बहुत धन्यवाद देती हूँ। उन्होंने बहुत अच्छा बोला, बताया। उन्होंने क्रांति के रूप में सोशल रिलीजियस मूवमेंट की बात की। उन्होंने रिलीजियस मूवमेंट को अग्रदूत के रूप में अंबेडकर को प्रस्तुत किया। और 14 अक्टूबर 1956 का जो दीक्षा भूमि का धर्मांतरण वाला दिन है, उसको सबसे बड़ा धर्मांतरण दिन के रूप में बताया। उनके द्वारा दिया गया उनका छोटा सा जो वक्तव्य है, एक श्रेष्ठ, सराहनीय और उत्कृष्ट वक्तव्य के रूप में मैं उन्हें देखती हूँ। आज का जो टॉपिक है, चूंकि बोला गया है कि मुझे भी कुछ बोलना है, 2 शब्द अपने रखना है, तो उस संबंध में मैं बोलना चाहूंगी डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर के संबंध में। जो टॉपिक है डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर, सोशल एंड रिलीजियस मूवमेंट। आम्बेडकर क्या है? आज हम जो है आम्बेडकर के कारण ही है। नहीं तो स्त्रियां जो आज मैं सागर यूनिवर्सिटी में डॉक्टर हरि सिंह और सेंट्रल यूनिवर्सिटी में बैठकर सहायक प्राध्यापक के रूप में काम कर रही हूँ, ये डॉक्टर आम्बेडकर का ही कमाल है, जिन्होंने हमें पदोन्नति या उन्होंने हमें आरक्षण के रूप में, जिसे छत्रपति शाहू जी महाराज ने शुरू किया था, संविधान में जो आरक्षण की बात की, उसके आधार पर में काम करी। महिला जो घर की 4 दीवारी में रहती थी, महिला जो उपभोग की वस्तु थी, महिला जो घर से बाहर नहीं निकल सकती थी, पुरुष प्रधान समाज में जहां महिला रह रही थी, वहां महिला का हर जगह शोषण हो रहा था। अंबेडकर एक ऐसे देवदूत के रूप में, एक ऐसे अग्रदूत के रूप में आए, जिन्होंने महिलाओं को सहयोग किया और उन्हें कहा शिक्षित बनो, संगठित रहो, संघर्ष करो। सिर्फ महिला के लिए ही नहीं था, ये संपूर्ण समाज के लिए था। डॉक्टर अंबेडकर का किया गया जो कार्य है, सिर्फ भारत में ही नहीं है, उनके कार्यों की सराहना उन्होंने जहां जहां अध्ययन किया, भारत के बाहर विदेशों में जो अध्ययन किया, वहां भी जो है लोग अंबेडकर के अनुयायी के रूप में काम कर रहे हैं, अंबेडकराइट्स के रूप में काम कर रहे हैं। अपन जहां भी यदि गूगल में सर्च करें अंबेडकर का फॉरेन विजिट का प्रोग्राम और वहां क्या क्या काम चल रहे हैं, वो सभी जगह जो है डॉक्टर अंबेडकर ने किया है। अंबेडकर ने स्त्री विषयक जो उनका काम है, महिला विषयक जो काम है, महिला विषयक के रूप में उन्होंने बाल विवाह देख लो, सती प्रथा देख लो, पर्दा प्रथा देख लो, विधवा पुनर्विवाह देखे, संपत्ति के अधिकार की बात करें, बंटवारे की जो पूरी बात है, ये सारी चीजें डॉक्टर अंबेडकर ने, स्त्री शिक्षा की जो बात है, ये सब बात डॉक्टर अंबेडकर ने करी है। बाल विवाह, प्राचीन काल की जो समस्या थी, जो प्रथा थी, किस प्रकार से जब महिला गर्भ में ही रहती थी, गर्भ में ही डिसाइड हो जाता था कि तुम्हारे यहाँ लड़का होगा, हमारे यहाँ लड़की होगी, तो दोनों की शादी कर दी जाएगी, दोनों की शादी हो जाएगी। पता चला जन्म यदि लड़के का हुआ ही नहीं, जन्म के बाद ही यदि लड़का की डेथ हो गई, तो उसे वो जन्म लेने वाली कन्या जो है वो जन्म से ही विधवा हो जाती थी, उसे विधवा करार दे दिया जाता था और समाज द्वारा एक ऐसा बहिष्कृत रूप दे दिया जाता था कि उसने कुछ अन्याय कर दिया है। यदि लड़के की मृत्यु हो गई है, उसमें उस लड़की का क्या दोष है? डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ने इन सब प्रथाओं का, बाल विवाह का इन्होंने विरोध किया, क्योंकि उन्होंने जिस परिस्थिति से वो निकले हैं, उन्होंने जो देखा है, उसके बाद अपने परिवार की स्थिति के आधार पर काम करना शुरू किया। एक ऐसे, मैं तो इन्हें देवदूत के रूप में ही देखती हूँ, जिन्होंने अपने परिवार में अपने बच्चों की जब मृत्यु हो गई, उसके बाद भी उन्होंने अपने परिवार की तरफ ध्यान नहीं दिया, क्योंकि उनका पूरा ध्यान था समाज की तरफ। ये समाज शिक्षित बने, ये समाज संगठित हो और ये समाज संघर्ष करे और संघर्ष के आधार पर ही इनको काम मिले। अच्छे से महिलाओं का रहन सहन जो है अच्छे से रहे, महिला घर की 4 दीवारी से निकले, किसी के यहाँ बर्तन साफ ना करे, किसी के यहाँ झाड़ू पोछा ना करे, अपने स्वयं अपनी मेहनत के बल पर काम करे। ये जो काम बताया है, बाल विवाह का विरोध किया है डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ने। डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ने सती प्रथा का विरोध किया है। सती प्रथा की जिसकी हम बात करते हैं, राजा राम मोहन राय के समय 1828 की बात करते हैं, जब विलियम बेंटिक के नेतृत्व में सती प्रथा का उन्मूलन किया गया। आगे चलकर डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर भी जो इस प्रथा का विरोध करते हैं और हिंदू कोड बिल के माध्यम से हमें वो सारी चीजें देखने को मिलती है जिसका हिंदू कोड बिल जो कि महिलाओं के लिए ही था, महिलाओं के
अधिकारों के लिए भी था। वर्तमान समय में भी हम देखते हैं कि महिला ही महिला की दुश्मन होती है। उस समय भी हिंदू कोड बिल का विरोध करने वाली जो थी वो सबसे ज्यादा महिला ही थी कि डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर क्या जाने हमारे ग्रंथों को, हमारे धार्मिक ग्रंथों को क्या जाने, वो क्या जानते हैं मनुस्मृति के बारे में, वो तो एक अस्पृश्य समाज के लोग हैं, इन्हें देश बहिष्कृत किया जाना चाहिए, बाहर कर दिया जाना चाहिए। और आज वही महिलाएं जो है इन सब चीजों का लाभ ले रही है, हिंदू कोड बिल के माध्यम से संपत्ति के अधिकार का लाभ ले रही है, हिंदू कोड बिल के माध्यम से विवाह में जो इंटरकास्ट मैरिज है उसका लाभ ले रही है, हिंदू कोड बिल के माध्यम से दूसरी जो चीजें तलाक का लाभ ले रही है। डॉक्टर अंबेडकर के समय तलाक और विवाह की बात पर जब अमल नहीं किया गया तो उन्होंने आगे चलकर जो इस्तीफा दिया, ये बात जो संदेश वाग सर ने भी बताया कि किस प्रकार से डॉक्टर अंबेडकर के सोशलिस्ट मूवमेंट में काम की गई। तो आज मैं यही कहना चाहूंगी कि उन्होंने जिस प्रकार से अपना काम किया, महिलाओं की शिक्षा के लिए काम किया, शिक्षा के लिए, शिक्षा जो है प्राइमरी एजुकेशन की बात करती है कि बच्चे जो है प्राथमिक उनकी शिक्षा जो है वो माता के गर्भ से ही रहती है और माता ही उनकी जो है प्राइमरी टीचर रहती है, क्योंकि माता के मुंह से ही उन्हें जो भी सीखने को मिलता है। इसीलिए प्राइमरी एजुकेशन मातृभाषा के आधार पर हो, चाहे वो मातृभाषा हमारी मराठी हो, चाहे मातृभाषा हिंदी हो, चाहे मातृभाषा कोई भी हो, बायलिंगुअल हो, जो भी ओलिंगुअल हो, जो भी लैंग्वेज हो, उसके आधार पर हमें जो मातृभाषा में दिया जाता है वही महिला। इसीलिए महिला का शिक्षित होना जरूरी है, महिला का संगठित होना जरूरी है, महिला का संघर्ष करना जरूरी है। इन सब बातों को डॉक्टर अंबेडकर ने, बाबा साहेब आम्बेडकर ने प्रस्तुत करने का प्रयास किया है हिंदू कोड बिल के माध्यम से। विधवा पुनर्विवाह की बात करती है, विधवा जो महिला की स्थिति थी, किस प्रकार से विधवा अपना जीवन व्यतीत करती थी। यदि जवानी में वो विधवा हो गई है तो पर पुरुष दूसरे समाज का शोषण किया जाता था, क्योंकि महिला उस समय एक उपभोग की वस्तु के रूप में ही प्रस्तुत की गई है, प्रदर्शित की गई। इसीलिए अंबेडकर को ये मालूम था कि ये सारी चीजें जो है महिलाओं के साथ इस प्रकार का व्यवहार ना हो, इसीलिए विधवा को भी जो है पुनर्विवाह का अधिकार है, उसे भी अपना जीवन साथी चुनने का अधिकार है, वो भी अपना जीवन चुन सकती है एक अच्छे साथी के रूप में जो उसके साथ रहे। तो विधवा का पुनर्विवाह की बात करना चाहिए। आगे चलकर हम भारत में देखते हैं सोशलिस्ट मूवमेंट की जब बात करते हैं, ईश्वर चंद्र विद्यासागर ने भी जो विधवा विवाह के संबंध में काम किया, लेकिन अंबेडकर का जो काम है, अंबेडकर ने जिस प्रकार से सामाजिक रूप में जो महिलाओं के अधिकार के लिए की, वो कोई नहीं कर सकता और ना ही कोई कर पाएगा उनके जैसा उन्होंने जो किया है। विधवा विवाह के साथ साथ हम देखते हैं संपत्ति के अधिकार की बात करते हैं, संपत्ति में बंटवारे की बात करते हैं। पहले जो हम उच्च वर्ण की बात करते थे, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र की, ब्राह्मण मुखमाशित क्षत्रिय बाहुकृत उरुजंघा और वैश्य उरुकृत और शूद्र की उत्पत्ति पैरों से बताई गई है। उस समय हम देखते थे कि जहां पर समाज में अन्याय और अत्याचार जो हो रहा है, महिलाएं उसको सहन करे जा रही थी, किसी भी प्रकार से उसका विरोध नहीं कर रही थी। तो यहाँ अंबेडकर का कहना था कि महिला जब बचपन में, जन्म में महिला जो है अपने पिता पर डिपेंड रहती है, उसके बाद जब वो शादी हो जाती है तो पति पर डिपेंड रहती है, शादी के बाद जब उसके पति की मृत्यु हो जाती है तो वो अपने पुत्र पर डिपेंड रहती है। लेकिन यदि पुत्र की भी डेथ हो जाए तो वो फिर किस पर डिपेंड रहेगी? इसीलिए महिला के पास भी संपत्ति होना चाहिए। यदि उसके पास संपत्ति रहेगी तो वो अपना जीवन निर्वाह कर सकती है, अपना आगे का समय चला सकती है, अपने आप को जो है कहीं बाहर उसे जाना न पड़े, वो अपना समाज के रूप में काम कर सकती। ये सारी बातें जो है डॉक्टर अंबेडकर ने अपने हिंदू कोड बिल के माध्यम से प्रस्तुत करने का प्रयास किया। इसी के साथ साथ आज हम जो महिलाएं हैं, मैं वर्तमान में जो प्रासंगिकता की बात करी, हम जो महिलाएं हैं आज, जिसे संदेश वाग सर ने भी बोला, हम जो प्री मैटरनिटी, पोस्ट मैटरनिटी और मैटरनिटी लीव की जो बात करते हैं, ये डॉक्टर अंबेडकर का ही योगदान है। जो हम 2 साल का जो है मातृत्व अवकाश लेते हैं, जिसे हम चाइल्ड केयर लीव कहते हैं, 6 महीने की जो आजकल हमें मैटरनिटी लीव मिलती है, ऐसा कहा गया है कि अब ये बढ़कर 8 महीने या साल भर की भी हो गई है। तो ये सब जो है डॉक्टर अंबेडकर का ही योगदान है, जो हम महिलाओं को मिला हुआ है। लेकिन फिर भी आज की महिलाएं इतनी जागरूक नहीं हुई है कि वो अंबेडकर मूवमेंट में रहकर काम कर सके, उनको आगे बता सके, क्योंकि एक कुछ वर्ग ऐसा है, महाराष्ट्र जैसी
स्थिति में देख लूं, महाराष्ट्र में मुझे इतना गौरव महसूस होता है, इतना हर्ष होता है कि महाराष्ट्र में अंबेडकर के नाम से ही लोग एकदम जागरूक रहते हैं। और दूसरा क्षेत्र देख लो, हम हमारे ही क्षेत्र को देख लेते हैं, लोग जानते ही नहीं है, बताना पड़ता है कि आज अंबेडकर जयंती है। कैलेंडरों में भी जो है छुट्टियां बंद हो गई है, स्पेशली कैलेंडर में दिया नहीं, हमारे यहाँ की 14 अप्रैल की छुट्टी है, वो डिक्लेयर की जाती है, बाद में होता है जब लोगों के द्वारा जो बताया जाता है कि आज अंबेडकर जयंती है। तो ये जो चीजें है ये दूसरे जगह नहीं है। अस्पृश्यता निवारण की हम जब बात करते हैं, महिलाओं की स्थिति की बात करते हैं डॉक्टर अंबेडकर के संबंध में, तो दूसरे जगह यहाँ पर आज भी वर्तमान में वही स्थिति बनी है। स्त्रियों के साथ साथ दूसरा जो वर्ग भी जो है वो भी यहाँ पर शोषित वर्ग, शोषक बना हुआ है, क्योंकि ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र के ब्राह्मण क्षत्रिय के बीच में कुछ ही वर्ग ऐसे हैं, कुछ ही लोग ऐसे हैं जो यहाँ पर SC ST के रूप में कार्यरत है, काम कर रहे हैं। और यहाँ का जो SC ST वर्ग है, SC ST वर्ग भी अपने आप को अम्बेडकराइट्स नहीं कहता, वो अपने आप को बहुजन के रूप में प्रस्तुत करने का प्रयास करता है, वो अपने आप को श्रेष्ठ हिंदू के रूप में प्रस्तुत करने का प्रयास करता है। कभी उनसे पूछा जाता है, बात की जाती है कि आप अम्बेडकराइट्स हैं, आप नहीं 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 हम वो नहीं है, तो लोग व्यक्ति आगे नहीं आता है। इतना पढ़ा लिखा जो वर्ग है, अभी सरदार सर जब बात कर रहे थे उन्होंने बताया कि हम सभी लोगों को जुटकर काम करना चाहिए, आगे आना चाहिए, इस मूवमेंट को बढ़ाना चाहिए। ये मूवमेंट जो है वो एक कुछ सीमित क्षेत्रों में इतना अधिक रूप से प्रभावी है और दूसरे क्षेत्र में प्रभावी नहीं हो पा रहा है। इसीलिए नहीं हो पा रहा है क्योंकि लोगों में जागृति नहीं है। लोगों को यदि समझाने का प्रयास किया जाता है वो समझने का प्रयास नहीं करते, वही कहते हैं कि वो डॉक्टर अंबेडकर उन्होंने तो हिंदू कोड बिल वाली बात की, मनुस्मृति की बात की। स्टूडेंट भी आज जब हम पढ़ाए जाता है तो उन्होंने हमारे धर्म के बारे में इस प्रकार से कैसे बोल सकते। जब तक हम स्टूडेंट का, हम पढ़े लिखे लोग, हम टीचर्स के रूप में काम कर रहे हैं, हम यदि स्टूडेंट को बताएंगे नहीं अंबेडकर मूवमेंट्स के बारे में, तब तक ये लोग कोई भी जागरूक नहीं हो पाएगा। ये जो काम कर रहे हैं ये अंबेडकर हिस्ट्री कांग्रेस के रूप में काम कर रहा ग्रुप बहुत ही सराहनीय है। आगे हम यदि देखेंगे बाल विवाह, बहु विवाह का उन्होंने विरोध किया डॉक्टर अंबेडकर ने कि बहु विवाह नहीं होना चाहिए। सती प्रथा का विरोध, विधवा पुनर्विवाह की उन्होंने बात की, संपत्ति के अधिकार को की बंटवारा किया। इसी के साथ साथ उन्होंने मैटरनिटी लीव की बात की, मैटरनिटी लीव मिलना चाहिए। और आगे चलकर जो पैटर्निटी लीव जो मिली है, वो पैटर्निटी लीव जो पुरुषों को मिली है, ये भी सब बातें जो है वो रखी गई थी। आज महिलाएं जो हम देखते हैं, मायावती से लेकर हम यदि कल्पना चावला तक की बात करते हैं, तो ये सब जो है अंबेडकर का ही मूवमेंट था, जिसके कारण ये लोग इतने बड़े बन गए और आगे चलकर ये महिलाएं बाहर निकाल के अंतरिक्ष में चली गई। नहीं तो महिलाओं की स्थिति इस प्रकार से नहीं है। मुझे आज जो मौका मिला है बोलने का, अंबेडकर के नेतृत्व, अंबेडकर हिस्ट्री कांग्रेस के माध्यम से ही मैं बोल पा रही हूँ। यदि अंबेडकर हिस्ट्री कांग्रेस नहीं होता तो मैं नहीं बोल पाती, अंबेडकर का संविधान नहीं हो पाता तो मैं यहाँ पर हरि सिंह गौर यूनिवर्सिटी में नहीं आ पाती। मैं भी कहीं कोने में पड़ी हुई दबी महिला के रूप में काम करती रहती, हो सकता है कहीं गोबर उठाती रहती, कहीं कुछ करती रहती। वो तो यही था कि उनका शिक्षित बनो, संगठित रहो, संघर्ष करो का जो काम था, उसके कारण ही आज हम लोग इतने आगे बढ़ पाए हैं। और हमें उन्हें भूलना नहीं चाहिए, उनके कार्यों को आगे बढ़ाने का काम करना चाहिए। उन्होंने संविधान में भी कहा है, अपने प्रिम्बल के रूप में वो कहते हैं कि हम भारत के लोग, वी आर पीपल के रूप में कहते हैं कि हम भारत के लोग संपूर्ण प्रभुत्व संपन्न लोकतांत्रिक गणराज्य को, धर्मनिरपेक्ष राज्य को के बारे में उन्होंने प्रस्तुत किया है। राष्ट्र की एकता, अखंडता को अक्षुण्ण रखने वाली, बंधुता को बढ़ाने वाले आज एतत् द्वारा 26 नवंबर 1949 को इस संविधान को अंगीकृत और आत्मोर्पित करते हैं। उन्होंने इस संविधान के माध्यम से ही वो सारी बातें रख दी है। यहाँ पर जब भारतीयों के अधिकार की जब बात आती है, गोलमेज सम्मेलन की जब बात आती है, गोलमेज सम्मेलन में, तीनों गोलमेज सम्मेलन में 1930 का, 1931 का राउंड टेबल कॉन्फ्रेंस जिसे कहा गया है, तीनों राउंड टेबल कॉन्फ्रेंस 1930, 31, 32 में उन्होंने भाग लिया। और उनका भाग लेने का मेन मकसद ही ये था कि जब मुस्लिमों को आरक्षण मिल गया है, सिखों को आरक्षण मिल गया है, जो कि तो एक संपन्न वर्ग के रूप में काम करते हैं, और जो एक दलित समुदाय, दलित जो समुदाय है, जिनके पास अधिकार नहीं है, और मैं ही एक ऐसा पढ़ा लिखा व्यक्ति हूँ जो इस वर्ग का
की बागडोर थामे हुए हैं। तो यहाँ पर क्यों नहीं उन्हें अधिकार दिए जाते? अंग्रेज गवर्नमेंट को भी वो कहते हैं आपका 150 साल का शासनकाल हो गया है, लेकिन अभी तक आपने क्या कर दिया? गांधी जी जब कहते हैं कि मैं तो स्वयं को अस्पृश्य समाज के लिए काम करता हूँ, अंबेडकर से कहते हैं कि मैं तुम्हारा जन्म भी नहीं हुआ था, मैं तब से अस्पृश्यता के लिए काम कर रहा हूँ। यहाँ पर अंबेडकर कहते हैं मेरा जन्म भी नहीं हुआ था, तब से आप अस्पृश्यता के लिए काम कर रहे हैं। यदि इंडियन नेशनल कांग्रेस का मोटो जो बनाया गया है खादी, वो खादी नहीं रखते, आप अस्पृश्यता निवारण रखते, आप वर्ण व्यवस्था को नहीं रखते, वर्ण व्यवस्था को आप निषेध करते, लेकिन आपके यही बात है। और आप अपने ही कर्म के द्वारा, अपने ही जो बातों के द्वारा इस प्रकार से बोलने का प्रयास करते हैं कि यूरोप में तो आपकी बहुत प्रसिद्धि है, लेकिन भारत में मैं किसी भी प्रकार से आपका समर्थन नहीं करूंगा, क्योंकि मैं जिस वर्ग का समर्थन का व्यक्ति हूँ वहां पर किसी भी प्रकार के अधिकार नहीं मिले गए हैं, किसी भी प्रकार का अधिकार नहीं दिया गया है। इसीलिए 1931 का जब सेकंड गोलमेज सम्मेलन में जब गांधी जी से डॉक्टर अंबेडकर रूबरू हुए, तो अंबेडकर और गांधी के बीच में जो हॉट टॉक हुई, तो उसके बाद रेमजे मैकडोनाल्ड ने भी ये समझ लिया था कि हाँ, इस वर्ग को जो है वो अधिकार मिलना चाहिए, इनको भी अधिकार मिलना चाहिए, इनको भी सीटों में आरक्षण मिलना चाहिए। तब जाके उन्हें सीटों की बात की गई और अंबेडकर ने वहां पर अंबेडकर के इस भाषण को आज भी एक श्रेष्ठ भाषण के रूप में कहा जाता है। गोलमेज सम्मेलन में जो दिया गया भाषण जो था, गांधी जी को जब लगा कि भारतीयों को अब आरक्षण मिल जाएगा, जो अस्पृश्य समाज का के रूप में काम कर रहे हैं, यदि इन्हें भी अधिकार मिल गया तो हमारे जो हिंदू समाज का क्या होगा? हिंदू हिंदू करते रहते हैं और ये हिंदू समाज की बात करते हैं, अपने आप को वर्ण व्यवस्था के समर्थक के रूप में काम करते। तब वहां पे उपास का सहारा उन्होंने लिया और उस उपास के सहारे के माध्यम से डॉक्टर अंबेडकर के जो आंदोलन को थोड़ा सा कम करने का प्रयास किया। अंबेडकर ने वहीं पर बोला, क्योंकि उस समय अंबेडकर इतने तटस्थ थे, उनका यही विचार था कि मुझे जो है मूक नायक के माध्यम से जो गूंगे लोगों को की आवाज है, हम लोगों की, जिसे हमें कोई सुनता नहीं है, तो हमें अपनी आवाज लगाना है, हमें चारों तरफ ये बताना है कि हमें अधिकार दिए जाने चाहिए। इसीलिए उन्होंने गांधी जी से बोला कि आपकी कीमत, बापू आपकी जो जान बहुत कीमती है, इस प्रकार से के उपवास में आप अपनी जान मत गवाइए। आप जो अस्पृश्यता निवारण के लिए काम करें, आप जो हरिजन की बात करते हैं कि मैं आपको किसी और की संतान नहीं मानता, मैं अस्पृश्य नहीं मानता, मैं आपको हरिजन मानता हूँ। तो हरिजन क्यों मानते हैं? इन्हीं वर्गों को क्यों आप हरिजन कहते? आप स्वयं को क्यों नहीं हरिजन कहते? जब हम यहाँ अंबेडकर ग्रुप्स को अस्पृश्यता के लिए आप हरिजन शब्द का प्रयोग करते, तो आप स्वयं अपने आप को भी हरिजन संबोधित करिए। क्यों आप अपने आप को उच्च वर्ण का या ब्राह्मण वर्ग का या फिर एक उच्च समाज के रूप में प्रस्तुत करने का प्रयास करते हैं? तब जाकर जो गांधी जी और अंबेडकर के पक्ष की जब बात आती है, तो आगे जो है उन पर जो अधिकारों की बात हुई, तो यहाँ विधान परिषद में या विधानमंडल में जब सीटों का बंटवारा हुआ, तो अंबेडकर को जो सीटें, जिन सीटों के लिए बोला था उन्होंने कि इतनी सीटें मिलनी चाहिए, परंतु गांधी जी के कारण इतनी सीटें नहीं मिली। एक ऐसा वर्ग है जो नहीं चाहता है कि उच्च वर्ग के साथ अंबेडकराइट्स भी कंधे से कंधा मिलाकर चल सके। आज हम जब संविधान की बात करते हैं, यहाँ पर यदि महाराष्ट्र में संविधान की बात करें, तो महाराष्ट्र में हमेशा संविधान निर्माता के रूप में डॉक्टर भीमराव अंबेडकर का नाम आता है, लेकिन अदर स्टेट में बात करें तो अदर स्टेट में संविधान निर्माता के रूप में डॉक्टर अंबेडकर का नाम नहीं आता। वहां पे डॉक्टर अंबेडकर का नाम आता है ड्राफ्टिंग कमेटी के अध्यक्ष के रूप में, जिन्होंने एक ड्राफ्ट तैयार किया। और ये भी कहा जाता है कि उन्होंने ड्राफ्ट तैयार नहीं किया, उनके ड्राफ्ट तैयार करने में दूसरे जो व्यक्ति जो थे, 7 जो सदस्य थे, 6 सदस्य थे, उनका भी महत्वपूर्ण योगदान था। डॉक्टर अंबेडकर ने नहीं किया है ये काम। यहाँ एक बात ये भी सामने आती है अंबेडकर के पक्ष के रूप में, जो कहा जाता है कि अंबेडकर ने सभी देशों के संविधान का अध्ययन करके जो संविधान का निर्माण किया वो पूरा देख कर लिख लिया, लेकिन वो ये नहीं जानते हैं कि इस चीज को पढ़ने में उस समय का सबसे शिक्षित व्यक्ति, सबसे पढ़ा लिखा व्यक्ति डॉक्टर अंबेडकर ही थे। और आज के समय में भी एक ऐसी डिग्री है जो अंबेडकर के अलावा और कोई धारण नहीं कर पाया है, क्योंकि
जो भी डिग्रियां दी जा रही है वर्तमान समय में, वो फेलोशिप के रूप में या किसी भी प्रकार से मानद डिग्री के रूप में दी जा रही है, ना कि मेहनत के द्वारा की जा रही है। वो व्यक्ति, हम अंबेडकर की बात करते हैं, उस समय उनके पास 35,000 बुकों का संग्रह था और वो उनके पास टाइम की कमी थी। वो कहते थे मेरे पास, मैं होटल में जाना पसंद नहीं करता, होटल में खाना खाना पसंद नहीं करता हूं मैं, क्योंकि यदि मैं होटल में खाना खाऊंगा तो वहां क्या होगा, मेरा टाइम वेस्ट होगा। इसीलिए आप जितने भी सुधी जन हैं, जितने भी सुनने वाले लोग हैं, जितने भी लोग हैं, सभी क्या है, मेरे पास मुझे डिब्बा लाके दे सकते हैं, लंच का जो टिफिन लाके दे सकते हैं, तब मैं उसका करूंगा। तो डॉक्टर अंबेडकर के जो सामाजिक धार्मिक विचार के रूप में हम महिलाओं की स्थिति का देखते हैं, महिलाओं के साथ साथ हम ट्राइब्स के बारे में जो देखते हैं, जो जनजातियों का देखते हैं, हम ट्राइब्स की स्थिति जो थी वो बहुत ही ज्यादा एकदम से बेकार स्थिति थी। अंग्रेजों के समय में भी देखा कि किस प्रकार से महालवाड़ी, रैयतवाड़ी व्यवस्था के रूप में काम आता था, परमानेंट सेटलमेंट के रूप में जनजातियों के साथ जो व्यवहार किया जाता था, वो व्यवहार नारकीय व्यवहार था। इन चीजों को भी उन्होंने देखा और उन्होंने कहा ये सब चीजें बंद होनी चाहिए। किस प्रकार से गले में घंटी बांध दी गई, पीठ में झाड़ू लटका दिया गया और मुंह से थूकने के लिए कि थूक बाहर नहीं किया निकल सके, तो एक मुंह में बर्तन, कटोरी जैसा एक लटका दिया गया, एक प्याला। तो एक ऐसा वर्ग जिसकी बहुत अधिक यूरोपियन हिस्ट्री में बहुत अधिक भत्सना होती है कि ऐसी व्यवस्था तो दास वर्ग के साथ भी नहीं की जाती थी। जब स्लेवरी वर्ग जब था, अमेरिका की जब बात करते हैं हम, रेडी इंडियंस की बात करते हैं, वहां पर भी इस प्रकार की व्यवस्था नहीं थी जिस प्रकार की अमानुषिकीय व्यवस्था जो है भारत में विद्यमान थी। इन सब चीज नेटवर्क का इशू है। नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे आपण 1 मिनिट थांबूया. मॅडम, मला वाटतं नेटवर्कमुळे कदाचित ते आपल्याशी संपर्क होऊ शकत नाहीये. मॅडम रुजू होतील, परंतु त्या दरम्यानच्या काळात मी डॉक्टर दीपक बनसोड यांना विनंती करतो की डॉक्टर हरिनारायण जमाले आणि मॅडम थोडक्यात त्यांनी इंट्रोडक्शन या ठिकाणी. डॉक्टर दीपक बनसोड. Yes, thank you, Dr. Sandesh Vaksar. Madam's session was very excellent, but we have heard only half of her session. She is one of very strong academician, and she's like, I'll just try to give a brief introduction about her. Dr. Preeti Anil Khandare, Madam, she is Associate Professor and HOD in Sagar University, Madhya Pradesh. She was conferred Postdoctoral Fellowship for Women in year 2009-10 and 10-11 by UGC New Delhi. There are 40 articles published and presented in her name in both national as well as international conference. She has written many chapters in various reference books. Along with that, she is also having membership in various academic bodies like Madhya Pradesh Itihas Parishad Bhopal, Itihas Sankalan Yojana New Delhi, Itihas Sankalan Yojana Malwa Prant, Bundelkhand Itihas Parishad Sagar, Shri Kaveri Shodh Sansthan Ujjain, Ashwini Shodh Sansthan Madhipur, etc. She was also Board of Studies member in Department of History, Dr. Hari Singh Gaur, Central University Sagar from 2016 to 19, and she is at present also the member of Board of Studies. Along with her, she has also guided many students for doing the PhD as well as MPhil, and she has also refereed many PhD thesis and MPhil thesis. This was a brief introduction about Madam. Sir, she has not yet joined, I suppose.
मला वाटतं नेटवर्कमुळे त्या जॉईन होऊ शकत नाहीये, तर आपण सत्राचे अध्यक्ष डॉक्टर हरिनारायण जमाले सर यांचं देखील Okay, it gives me immense pleasure to introduce one of the very strong academician, Dr. Hari Narayan Jamale sir. He is a professor in Department of History, Christie Art College, Khultabad, District Aurangabad. He is chairman at present of Board of Studies, SNDT University. He has written 3 reference books. There are 37 research articles which are published in his name. Along with that, he's also Board of Studies a member in BAMU University, SRDT Nanded University. Along with that, he has been teaching for 26 years, a very renowned personality in our history field, as well as a very humble person who always guides and always supports everyone academically. So it gives me immense pleasure to introduce chairperson for the session, Dr. Jamale sir. Sir, over to you. Jamale sir. डॉक्टर हरिनारायण जमाले यांना विनंती करतो की त्यांनी या सत्राचा अध्यक्ष मार्गदर्शन करावं. धन्यवाद सर. अच्छा, या परिषदेचे आंबेडकर एसटीचे अध्यक्ष डॉक्टर संदेश वाघ, अतिशय अभ्यासू, जिव्हाळ्या आणि प्रेमाने वागणारे असे माझे मित्र, सदैव आपल्या लिखाणामध्ये, संशोधनामध्ये गुरफटलेले असणारे, काही पिरियड, मोठा पिरियड, चांगली धुरा मुंबई विद्यापीठाचे विभाग प्रमुख म्हणून पाहिले त्यांनी, आणि मुंबई विद्यापीठाचेच ते BUS चे चेअरमन आहेत. तसेच वेगवेगळ्या कॉन्फरन्समध्ये कीनोट्स, सत्र अध्यक्ष, रिसोर्स पर्सन्स अशा भूमिका अनेक पुस्तकांच्या माध्यमातून त्यांनी मांडलेली वेगवेगळी त्यांची संशोधनाची एक असणारी छटा फार उत्तम पद्धतीने त्यांनी आपल्या कमी कालावधीमध्ये आणि मोठा संग्रह, आर्टिकलच्या बाबतीत तर त्यांच्या बाबतीत न बोललेलं बरं. आर्टिकल तर दैनंदिन जीवनामध्ये अनेक आर्टिकल ते लिहितात. माझ्या नॉलेज प्रमाणे त्यांचे 65 संदर्भ ग्रंथ आतापर्यंत त्यांनी लिहिलेले आहेत. असे हे डॉक्टर संदेश वाघ. त्याच आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेसचे सचिव मित्र संतोष बनसोडे सर, ते अमरावती विद्यापीठाच्या अभ्यास मंडळाचे अध्यक्ष आहेत. त्यांचेही कार्य अतिशय वाखाणण्याजोग आहेत. वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून सदैव तेही ऍक्टिव्ह काम करत असतात, आणि ज्यांच्या संयुक्त विद्यमाने आहेत असं हे आपलं बाबासाहेब आंबेडकर गोंडावाना युनिव्हर्सिटी, त्यांचं कार्यक्षेत्र, त्या कार्यक्षेत्रात कार्यरत असणारी मंडळी, आणि जस्ट आता सध्या ज्यांनी आपल्या ओव्हरऑल सर्व चौफेर अंगाने बाबासाहेबांच्या वर जी त्यांचं कार्य आहे, त्यांच्या कार्यावर चौफेर त्यांनी प्रकाश टाकला, अशा या प्रीती मॅडम, आकाश कुमार, अक्षय कवळे, अमित डेडवाल, भीमराव दांडगे, तसेच दुपारच्या काही सत्रामध्ये असणारे सत्र व्याख्याते डॉक्टर दीपक गायकवाड सर, अशा वेगवेगळ्या अभ्यासू लोकांना एका माळेमध्ये गुंफून संदेश वाघ सरांनी अतिशय उत्तम अशी कॉन्फरन्स पूर्णत्वाला नेण्याचे कार्य त्यांच्या हातून होत आहेत. असो, मी बाबासाहेबांच्या बाबतीत आता मी या सत्राचा अध्यक्ष आहे. मॅडमनी काय सांगितलं त्याच्यावर मला भाष्य करायचंच आहे, परंतु काही वेळ मी तुमची घेईल. बाबासाहेबांच्या कार्याविषयी, बाबासाहेबांच्या बुद्ध्यांकाविषयी आणि त्यांनी जी समाजाला, देशाला जे दिलेले आहेत त्याच्याविषयी
कृतज्ञता व्यक्त करणं हे मी माझं कर्तव्य समजतो. बाबासाहेबांनी शैक्षणिक विचार मांडले, सामाजिक विचार मांडले, धार्मिक विचार मांडले, सगळ्या तळागाळातील समाजाला, पर्टिक्युलर त्यांनी हरिजनांना हे केलं, शैक्षणिक कार्याकडं किंवा त्यांचा उत्कर्ष व्हावा एवढंच केलं नाही, त्यांनी चौफेर विविध अंगाने त्यांनी जेव्हा बौद्ध धर्माची दीक्षा घेतली त्याच्या पूर्वीच त्यांनी डिक्लेअर केलं होतं की मी बौद्ध म्हणून जन्मलो जरी नसेल, हिंदू म्हणून जन्मलो असेल तरी हिंदू म्हणून मरणार नाही. त्यांनी ज्या धार्मिक अभ्यास केला होता त्या अभ्यासामध्ये ज्या जटिल प्रथा होत्या त्या जटिल प्रथांचा त्यांनी अभ्यास केला. त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारण्याच्या पूर्वी शीख धर्माचा, मुस्लिम धर्माचाही अभ्यास केला. त्यांना वेगवेगळ्या धर्मांचे ही होती, मागणी होती की तुम्ही आमच्या धर्मात या, तुम्ही आमच्या धर्मात या. त्यांनी सर्व धर्मांचा अभ्यास केल्यानंतर अंतिमतः बौद्ध धर्माचा स्वीकार त्यांनी केला. त्याच्या पाठीमागे असणार गौतम बुद्धाने जे तत्वज्ञान मांडलेले पूर्व 6व्या शतकामध्ये, त्या 6व्या शतकातील तत्वज्ञानामुळे ते तत्वज्ञान असं अमर आहे, ज्याच्यामुळे आपला देशही स्वतंत्र झाला. स्वतंत्र होण्यामध्ये आपल्या राष्ट्रीय नेत्यांनी त्या बौद्ध धर्मातील तत्वज्ञानातील वेगवेगळे पैलू उचलून त्या पैलूंद्वारे समाजाला, देशाला स्वातंत्र्य मिळवलं, समाजाला एकत्र केलं, राष्ट्रीयत्वाची ज्योत जागृत करण्याचं काम केलं. त्या धर्माचा इतका बारकाव्याने बाबासाहेबांनी अभ्यास केल्यानंतर त्यांच्या जेव्हा सगळं लक्षात आलं, त्यानंतर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. आणि स्वीकारला नुसता स्वीकारला नाही तर त्या एक दिशा देण्याचं कार्य केलं. आणि नुसतं दिशा नाही तर डिपेंडही राहू नका असंही त्यांनी आवाहन केलेलं आहे. म्हणजे शासनावर डिपेंड राहून तुम्ही काय करणार, त्यापेक्षा तुमच्यामध्ये सक्षमता, शैक्षणिक गुणवत्ता तुमच्यामध्ये आली पाहिजे. कशी येईल त्यासाठी ज्या शासनाकडून सवलती घ्यायच्या. आता वास्तविक पाहता बाबासाहेबांच्या कार्याच्या अगोदर शाहू महाराजांनी आरक्षणाच्या बाबतीत बऱ्याच गोष्टी हे केलेल्या होत्या. त्याचे विविध पैलू बाबासाहेबांनी घेतलेले आहेत आणि त्यांनी त्या पैलूंची अंमलबजावणी कशी होईल, मग ते कोणत्या कोणत्या रूपाने राजकारणात आल्यानंतर किंवा राजकारण्यांसोबत असणाऱ्या, मग ते गोलमेज परिषद जरी असेल, तिथं जरी असेल, कशा पद्धतीने बाबासाहेबांनी विविध अंगाने त्यांना हे मिळावं, वेटेज दिल्या जावं, हा त्याच्या पाठीमागचा त्यांचा फार मोठा उद्देश होता. आणि ते अतिशय अभ्यासपूर्णरित्या ते मांडत होते आणि पटवून देत होते. वेगवेगळ्या धार्मिक दृष्टिकोनातून त्यांनी अनेक गोष्टीवर घाव घातलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी कुठेही मग ते 14 तळ्याचा संबंध, पाण्याचा विषय असो का मंदिराचा प्रश्न असो, या ठिकाणी त्या बाबासाहेबांनी पाऊल उचललं असेल त्यामध्ये यशस्वीरित्या त्यांनी वाटचाल केलेली दिसून येते. त्याच्या पाठीमागे ते मुद्दा काय होता, मुद्दा असा आहे की त्यांनी त्यामध्ये यशस्वी होण्याच्या पाठीमागचं महत्त्वाचं, त्यांनी प्रामाणिकपणे तो लढा हाती घ्यायचे आणि प्रामाणिकपणे घेऊन त्याचा पूर्णपणे अभ्यास करायचे आणि अभ्यास करूनच पुढचं पाऊल ते उचलायचे. आणि म्हणून ते यशस्वीरित्या सर्व या बाबतीत झाले. मग त्याच्यामध्ये आपण जर घटना समितीचे, ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते, मसुदा समितीमध्ये विविध तज्ञ लोक होते. विविध तज्ञ लोक असताना सुद्धा बाबासाहेबांनी ज्या काही वेगवेगळ्या देशाच्या घटनांचा अभ्यास केला, त्या घटनांच्या अभ्यासातून जी मांडणी केली, त्या मांडणीचा आज आपण कधीही, आपला देश कधीही ते विसरू शकत नाही. देशाच्या नागरिकांनी कधीही ह्या गोष्टी विसरू नये की काय काय गोष्टी आपल्याला त्या घटनेच्या माध्यमातून मिळालेल्या आहेत. मग त्यामध्ये त्यांनी केलेल्या
वेगवेगळ्या परकीय देशांच्या ज्या देशांच्या घटनांमध्ये जे चांगले पैलू असतील ते पैलू निश्चितच बाबासाहेबांनी आपल्या मसुदा समितीच्या मांडणीमध्ये घेतलेले दिसून येतात. कारण त्यांचा जो अभ्यास आहे त्यांनी केवळ आणि केवळ वाहून घेतलं होतं पूर्णपणे एक मी देशाचा पाईक आहे आणि नागरिक एक नागरिक देशाचा नागरिक या नात्याने सर्वांना समान असं नागरिकत्व आणि सर्वांना न्याय कसा मिळेल, घटना ही सक्षम कशी असेल, हा त्याच्या पाठीमागे फार मोठा उद्देश बाबासाहेबांचा होता. बाबासाहेबांनी कधीही संकुचितपणाने कुठलंही कार्य केलेलं दिसून येत नाही. त्यामध्ये आता आपण पाहतो प्रीती मॅडम यांनी ज्या पद्धतीने समजा महिलांच्या बाबतीत म्हटलं असेल, हिंदू मुलाच्या बाबतीत बोलल्या त्यामध्ये त्यांनी जो लढा हाती घेतलेला दिसून येतो, त्यामध्ये त्यांनी त्याचा अभ्यास केल्यानंतर त्या गोष्टीमध्ये हात घातलेला दिसतो आणि अभ्यासाअंती त्याच्यावर कशा पद्धतीने आपण हे करू शकतो आणि कसं गरजेचं आहे हे शासनाला सुद्धा धारेवर धरून शासनाच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत. मग त्यांनी कुठल्याही गोष्टीला जुमानलेलं नाही. इवन महात्मा गांधींसोबत सुद्धा त्यांचे वेगवेगळ्या अंगाने विविध वैचारिक मतभेद झालेले आहेत. पंडित नेहरूंसोबत त्यांचे वैचारिक मतभेद झाले. त्या परिणामाची पर्वा ते करत नव्हते. वैचारिक मतभेद झाले ते त्या ज्या पद्धतीने त्या घटनेवर प्रकाश टाकायचे, त्या घटनेच्या अनुषंगाने त्या सिच्युएशनच्या अनुषंगाने ते फर्म असायचे. ती बाब एका समाजाला, देशाला, राज्याला धरून असायची आणि म्हणून ते पूर्णपणे यशस्वी व्हायचे. त्यांनी एकांगी पद्धतीने कधीही कुठल्याही घटनेवर प्रकाश टाकण्याचा किंवा एकांगी घटनेने कुठलीही बाब त्यांनी हाती घेतलेली दिसून येत नाही. मित्रहो, बाबासाहेबांच्या एकंदरीत जर त्यांनी काही कन्सेप्ट जर त्यांच्या आपण पाहिल्या, आता उदाहरणार्थ त्यांनी जेव्हा ते ग्रॅज्युएशनला होते, ग्रॅज्युएशन करत असताना ग्रॅज्युएशनच्या अंतिम वर्षाला त्यांचं असं म्हणणं होतं की मला आता कुठं समजायला लागलं की शिक्षण काय, शिक्षणाचं महत्व काय आणि शिक्षणातून होतं काय. म्हणजे एक लक्षात घ्या, ग्रॅज्युएशन होईपर्यंत सुद्धा बाबासाहेब अशा पद्धतीने जर म्हणत असतील तर त्याच्यानंतर बाबासाहेबांनी किती मोठं कार्य केलेलं दिसून येतं. आणि त्या एज्युकेशन करत असताना सुद्धा त्यांच्यामध्ये जे गट्स होते ते गट्स माझ्यात काहीच नाही, आता माझ्यामध्ये ती एक मॅच्युरिटी, एक ग्रास्पिंग पॉवर आलेली आहे किंवा एक स्टेज माझ्यामध्ये म्युच्युअल अंडरस्टँडिंगची आलेली आहेत, आता माझ्यामध्ये ती समज आहे, असं बाबासाहेब ग्रॅज्युएशन नंतर म्हणतात. आम्ही ग्रॅज्युएट झालो की आमच्यामध्ये एक वेगळा अहम निर्माण होतो. बाबासाहेबांमध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला अहम दिसून आलेला नाही. नव्हे, त्यांनी कधी तशा पद्धतीने तशा अँगलने पाहिलेलं नाही किंवा त्या दृष्टिकोनातून त्यांनी कोणतीही वाटचाल केलेली दिसून येत नाहीत. त्यांनी सदैव प्रामाणिकपणे त्या बाबीकडे पाहिलेलं आहे आणि प्रामाणिकपणे ती बाब हाती घेतलेली आहे. मग आरक्षणाचा मुद्दा असो अथवा बालविवाहाचा मुद्दा असो, बालविवाहाला सुद्धा त्यांनी प्रचंड विरोध केलेला आहे. बालविवाहाला विरोध करत असताना त्यांच्या जवळच्या मंडळींनी ज्या घटना यांना मान्य आहेत त्याला तुम्ही का नाकारता, त्याला का विरोध करता, त्यांच्यावर प्रचंड वेगवेगळ्या याच्यामध्ये प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु ते कुठल्याही दबावाला बळी पडलेले दिसून आलेले नाहीत आणि शेवटपर्यंत ते आपल्या निर्णयावर ठाम असायचे. हा एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मी बाबासाहेबांच्या बाबतीत सांगू इच्छितो. आणि या सत्राचा अध्यक्ष म्हणून मला संदेश वाघ सरांनी, संतोष सरांनी आचरण केलं होतं, त्याबद्दल मी परिषदेच्या संघटनेचे आभार मानतो आणि जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. थँक यू डॉक्टर जमाले सर.
It was a very nice information shared by you on the various aspects of the life of Dr. Babasaheb Ambedkar. You even gave in-depth ideas about how his particular life, how his ideological differences with even Mahatma Gandhi ji or Pandit Nehru, etc. were there, but he never saw that anything deters his mind, by which our society is going to suffer. So excellent information shared by you, sir. Now, I would like to request Dr. Arvind Dhoke. He is a member of Ambedkarite History Congress, Gondwana Unit, University Unit, to kindly give vote of thanks. Sir, Dr. Arvind Dhoke, sir, over to you. Dr. Arvind, sir. I think he's not He's there. not there. He's not there, so I think Gunsar sir, you can give the vote of Okay, thanks. yes. Okay, with the kind permission of our chairperson, Dr. Jamale sir, I declare this second technical session closed. Dr. Jamale sir, with your kind permission. Yes, sir. Okay, thank you, sir. So I declare this second technical session, which was very excellently chaired by sir, and lots of in-depth idea which was given by Dr. Preeti madam, but unfortunately due to technical reason, we could not listen to her totally. And we will request her to organize such session in future, so by which we'll be getting lots of in-depth idea from madam. Now, Mr. Organizer, excuse me, I can one more little patience to Mr. Resource Person. Resource person is not available because of the lights, technical issues. She's in the Madhya Pradesh. That's why the तुम्ही चर्चा करायला पाहिजे सर. रिसोर्स पर्सनच्या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे सर. त्यांनी जी विधानं केली ती विधानं त्यांना मान्य असतील, सर्वांना मान्य असतील असं कशावरून हो? ठीक आहे सर, आपल्याला काय असेल तर चॅटबॉक्स मध्ये टाका, त्याचं उत्तर देण्यासाठी त्यांना मी परत चॅटबॉक्स मध्ये टाकल्यानंतर त्यांचा रिप्लाय मिळत नसतो. चॅटबॅक मध्ये रिप्लाय नाही मिळत. वेगळ्या काढल्याचे प्रकार आहेत. म्हणजे तुम्ही काही विचारपीठावर येऊन काहीतरी मतं मांडायची आणि ते सर्वांनी ऐकायचे, ते स्वीकार करायचे. दॅट इज नॉट फेअर. बाकीचे सगळे काही प्रकार नाही. तुमचा सर काही अभ्यास आहे, बाकीचे काही उलटे अवतार असा प्रकार आहे का? सर बोला बोला. विधानं मांडल्या गेली पाहिजेत ना. कोणत्याही व्याख्यात्याने जे विचारपीठावर सर बोला बोला कोणत्याही व्याख्यात्याने विचारपीठावर येऊन काहीतरी विधानं करायची आणि ते सर्वांनी निमूटपणाने सहन करायची. विनंती करतो की आपण बोलावं, प्रश्न विचारावे आणि त्यांना आम्ही कन्वे करतो, त्यांना जॉईन व्हायला सांगतो. आपण आंबेडकर फिलॉसॉफीवर जर बोलत आहात आणि आंबेडकर फिलॉसॉफीवर जर बोलत असताना असली बालिश विधानं जर केल्या जात असतील, दॅट इज नॉट फेअर. That is wrong. That is wrong. You asked the question. See, you asked this question very specific. आणि मला असं म्हणायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी श्रीमुक्तीचं आंदोलनाची चळवळ सुरुवात केली, हे छान आहे, पण त्याच्या आधी ज्योतिराव फुलेंनी केले, तर त्याचा संदर्भ हे वाक्य ते का देत नाहीत, का मेन्शन करत नाहीत? ज्योतिराव फुलेंनी या महाराष्ट्र देशामध्ये जी विचारधारा, जी परंपरा केली, तिचे बिगिनिंग ऑफ द नाव स्टार्ट ऑफ द फुले. आणि तुम्ही फुलेंचा संदर्भ जर देत नसाल, मनसोड सर, तरी त्या बाईंच्या व्याख्यानातले काही विधानं खटकलेली आहेत. खासराव पाटील सर विद्यापीठामध्ये प्राध्यापक आहेत, विद्यापीठामध्ये अशी विधानं करा. ऐकून घ्या खासराव पाटील सर. डॉक्टर खासराव पाटील सर बोलतो, ऐकून घ्या. ज्यांनी विधानं या ठिकाणी व्यक्त केलेली आहेत, ज्यांनी या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं आहे, ज्यांनी मांडणी केलेली आहे, आजच्या या वेबिनारचा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सामाजिक आणि धार्मिक चळवळ हा विषय आहे. त्या अनुषंगाने त्यांनी या ठिकाणी मांडणी केलेली असेल. या वेबिनारमध्ये 2 टेक्निकल सेशन आहेत, 2 सत्र आहेत, उद्घाटनीय सत्र आहे, त्यानंतर समारोपीय सत्र आहे. हा प्रदीर्घ काळ असल्यामुळे या वक्त्यांनी आपलं लिमिटेड व्याख्यान, त्यांना लिमिटेड वेळ दिलेली आहे. तुम्ही आपणासकडे ती पत्रिका आली नसेल, जी कार्यक्रम पत्रिका आहे, रूपरेषा आराखडा, तो आला नसेल. या आराखड्यामध्ये प्रत्येकाला 15 ते 20 मिनिटाचाच वेळ दिलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी जी पार्श्वभूमी आहे, जी प्रास्ताविक आहे, या प्रास्ताविकाची मांडणी करण्यात वेळ घालवला नाही. त्यांनी थेट विषयाला हात घातलेला आहे. त्यामुळे आपण गैरसमज करून घेऊ नका. सन्माननीय खासराव पाटील सर. थँक यू Patil sir, but due to some we think so, as Dr. Santosh Bansur said, that due to the
various angles and time limitation, she was not able to give her total in-depth idea because she had to stick to a particular field. So as soon as she joins, we will try to sort out whatever difference of opinions, and always it has to be there in our academic field. We appreciate the questions which were there in your mind. It is good for our session, and we thank you for your ideas. Now I had already requested Dr. Jamale sir, and he had given me the permission to kindly end the second session. So with the chairperson's permission, as well as Dr. Wag and Dr. Santosh Bansur's permission, I declare the second session closed. And for third session, I request Professor Dongar Dive sir, that is Dr. Vasudev Dongar Dive sir, he is Vice President, Ambedkarite History Congress Students Unit, to kindly take over the third session, technical session on social movement of Dr. Babasaheb Ambedkar. Over to you, Dr. Dongar Dive sir. वासुदेव डोंगरदेव सर आपण आहात का? वाटतं काय टेक्निकल इश्यूज मुळे नसावेत ते. नेक्स्ट या सेशन मध्ये जे वक्ते आहेत त्या वक्त्यांना अशी मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं. डॉक्टर संजय गायकवाड सर. सत्राचे अध्यक्ष आहेत डॉक्टर रश्मी बंड मॅडम. डॉक्टर रश्मी बंड मॅडम या सत्राचे अध्यक्ष आहेत आणि या सत्राचे रिसोर्स पर्सन आहे डॉक्टर संजय गायकवाड सर आणि दुसरे रिसोर्स पर्सन आहे डॉक्टर इंदिरा सूर्यवंशी. डॉक्टर संजय गायकवाड सर हे डिपार्टमेंट ऑफ हिस्ट्री MH महाडिक आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज या ठिकाणी ते कार्यरत आहेत, सोलापूर निम सोलापूर येथे. डॉक्टर इंदिरा सूर्यवंशी मॅडम असोसिएट प्रोफेसर डिपार्टमेंट ऑफ हिस्ट्री उस्मानिया युनिव्हर्सिटी हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी ते आहेत. आणि या सत्राचे संचालन करण्याची जबाबदारी ज्यांचे टेक्निकल कारणामुळे ते नाहीत प्रोफेसर RM खुसे डिपार्टमेंट ऑफ इंग्लिश बाबासाहेब आंबेडकर कॉलेज ऑफ आर्ट्स कॉमर्स आहे. आणि या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर रश्मी बंड मॅडम आहेत, प्रोफेसर हे डिपार्टमेंट ऑफ हिस्ट्री कोंडवाल युनिव्हर्सिटी गडचिरोली ते आहेत. ते मी मॅडमला अशी विनंती करतो की त्यांनी हे सत्र सुरू झालं असं त्यांनी डिक्लेअर केलं. मी या ठिकाणी घोषित करते की हे आपलं टेक्निकल सेशन सुरू झालेलं आहे. धन्यवाद. मी या ठिकाणी विनंती करतो डॉक्टर संजय गायकवाड सर यांना त्यांनी आपले मत त्या ठिकाणी मांडायचं आहे. ओके. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज ऑफ आर्ट्स कॉमर्स सायन्स ब्रह्मपुरी, आंबेडकर हिस्ट्री काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमानं गेले 3.5 तास चाललेल्या या वेबिनारमध्ये मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल प्रथमतः मी सर्वांचे आभार मानतो. यामध्ये आपल्याला असं म्हणावं लागेल की आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेसच्या माध्यमातून जे वर्षभर विविध स्वरूपाचे जे कार्यक्रम आखले जातात ते वाखाणण्याजोगे असतात. त्यामध्ये सर्वात आघाडीला असणारे आमचे मित्र संदेश वाघ सरजी, त्याचप्रमाणे सचिव संतोष बनसोड सरजी, त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर कॉलेज ऑफ आर्ट्स कॉमर्स सायन्स ब्रह्मपुरी येथील प्राचार्य डॉक्टर अजीज हक सर, त्याचप्रमाणे सर्व वेबिनारचे जे काही समन्वयक आहेत डॉक्टर रुपेश मेश्राम सर, आणि सर्वात शेवटी या सत्राचे जे काही रिसोर्स चेअरपर्सन जे आहेत डॉक्टर रश्मी बंड मॅडम, या सर्वांना मी प्रथमतः आभार मानून मी माझ्या व्याख्यानाला सुरुवात करतोय. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारासंबंधी जी प्रगल्भ विचारसरणी मांडण्याचा जो काही माझा हा छोटासा प्रयत्न आहे, आणि या प्रयत्नामध्ये मी मांडतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी काही विचारधारा, त्याचं कार्यप्रणाली, त्यांची कार्यप्रणाली, त्याचप्रमाणे त्या कार्यप्रणालीनुसार आत्ताची जी काही परिस्थिती आहे या 3 सत्रामध्ये मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सृष्टीचे शांतिदूत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे प्रणेते छत्रपती शाहू महाराज, शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवणारे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे भारताचे जे काही सर्व दृष्टिकोनातून जर विचार केला तर परिपूर्ण व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधानाचे शिल्पकार,
युगप्रवर्तक, जगाचे युगपुरुष, आपल्या विचार व कार्याने जीवनाला नवे वळण लावून देणारी आणि जगाच्या पाठीवर आपली मुद्रा उमटवणारे, नवयुग निर्माण करणारे आधुनिक जगातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना मी नमन करत सर्वांबरोबर माझं व्याख्यान सुरू करतोय. तर जर पाहिलं तर आज भारतीय व्यवस्थेमध्ये दलितांचे आराध्य दैवत म्हणून ज्याला आपण म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मात्र ज्या ज्या व्यक्तींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजलेत त्यांचं ते शाश्वत प्रतीक आहे. मग ते बहुजनातील असतील, उच्चवर्णीयातील असतील, अशा अनेक ठिकाण आहेत की अनेक व्यक्ती आहेत की ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खूप भावलेले आहेत. अशा सर्वांमध्ये एक आदरणीय स्थान प्राप्त झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तसं पाहिलं तर आपल्याला दिसतं की 20व्या शतकातील जगाच्या परिवर्तनाच्या चळवळीतील ही एक महान व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीला आपण 20व्या शतकातील सामाजिक पर्यावरणाचे परिवर्तन करणारे प्रणेते म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मग असं असताना आपल्याला दिसतं की ही व्यक्ती जगाच्या पाठीवरती वेगवेगळ्या स्वरूपाचं कार्य करते आणि कार्य करत असताना आपल्याला दिसतं की आपण जर विचार केला तर आपल्याला स्पष्ट होतं की ज्याप्रमाणे शेकडो फुलांचा जर अर्क एका अत्तराच्या थेंबामध्ये आपण घेऊन वास घेऊ शकतो, त्याप्रमाणे लाखो पृष्ठांचं तत्वज्ञान ज्ञान जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळू शकतं. एवढे हे प्रगत विचार असल्यामुळेच आपल्याला दिसतंय की त्यांच्या कार्याबद्दल विचार करणं गरजेचं आहे. त्यांचा कोणताही पैलू घेतला तर कमीत कमी कितीतरी दिवस आपण त्याच्यावर चर्चा करू शकतो. असे अनेक पैलू आहेत. मात्र वेळेचं बंधन, सर्वांचा विचार करून मी कमीत कमी शब्दामध्ये मांडण्याचा प्रयत्न करेन, पण कदाचित जर समजा वेळ वाढला तर ते आम्हाला ऍडजस्ट करून घ्यावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. तर जर पाहिलं तर आपल्याला दिसतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ही जी काही सुरुवात आहे ती सुरुवात खूपच आव्हानात्मक होती. प्रतिगामी विषय घेऊन किंवा अन्याय व्यवस्थेला विरोध करणारा हा जो काही अस्पृश्याचा उच्च विद्या विभूषित व्यक्तिमत्व असणारा व्यक्ती ज्या वेळेस आपले विचार मांडण्यास सुरुवात करतो तसं आपल्याला दिसतं की ही भारताच्या इतिहासातील एक अभूतपूर्व घटना आहे. कारण की ज्या काळामध्ये समाज व्यवस्थेमध्ये जो शूद्र, जो अस्पृश्य, जो दलित म्हणणं हे तसं जर पाहिलं तर आपलं चुकीचं आहे. कारण आपल्याला दलित हा शब्द वापरायचा नाहीये आणि आपण जो वापरला तर भावी काळामध्ये अनेक लोक वापरतील. त्यामुळे मी समस्व म्हणतो. त्यामुळे असा हा उच्च विद्या विभूषित व्यक्तिमत्व जर आपल्या अन्यायाच्या विरोधामध्ये समाजाविरोधात उभं राहत असताना ही एक भारताच्या इतिहासातील एक महत्वाची आणि एक अभूतपूर्व घटना मानली जाते. मग हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती अतिशय परिपूर्ण स्वरूपाचा आहे. कारण आपण जर पाहिलं तर त्यांनी समाजकारण दाखवत असताना, ज्या गोष्टी करत असताना कोणताही विवेकी मुद्दा न सोडता आपली परिपक्वता आणि प्रगल्भता दाखवण्याचा यथोचित प्रयत्न केलेला दिसतो. आपण त्यांच्या सर्व कारकिर्दीमध्ये जर विचार केला तर आपल्याला दिसतं की त्यांनी हिंसा हा घटक त्यांच्या जीवनामध्ये न आणता अहिंसेच्या मार्गाने प्रामुख्याने आपली सामाजिक चळवळ कशा प्रकारे विकसित केली हे आपल्याला पाहायला मिळतं. मग हे सर्व असतानाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी जे काही स्थळ निवडलं असेल, लढा सुरू केला असेल, वेळ निवडला असेल, होतं विचारधारेमध्ये आपण स्पष्टपणे जाणवतं की ही जी काय विचारधारा आहे ही विचारधारा दाखवताना पहा की त्यांनी निवडलेला रायगड किल्ला असेल, महाडचं 14 तळ असेल. मग ह्या ज्या काय सर्व संकल्पना पाहत असताना पहा की एखादी सामाजिक चळवळ सुरू करताना आपल्याला कितीपासून सुरुवात करावी लागते. म्हणजे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही राज्याभिषेक रायगड किल्ल्यावरती झाला होता त्याच जिल्ह्यामध्ये आपण एक सामाजिक समतेची ज्योत सुरू करायची आहे, सुरुवात करायची आहे, तर आपल्याला त्या ठिकाणी अशा प्रकारचं स्थळ किंवा अशा प्रकारच्या जागा निवडणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं त्यांची परिपक्वता अजून स्पष्ट होते आणि त्यांच्या प्रगल्भतेवर बोलणं म्हणजे माझ्यासारख्या शूद्र माणसांना बोलणं खरं खूपच आहे. आणि त्यांची प्रगल्भता खूप मोठ्या स्वरूपाची होती. मग अशा ह्या व्यक्ती जर आपण पाहिलं तर आपल्याला दिसतं की ज्या काही सामाजिक कार्य करण्याचं जे काय सुरू केलं होतं त्या सुरू करताना पहा की महाड 14 तळ्याचं जे काय सत्याग्रह असेल तो फक्त पाण्याचा प्रश्न होता. तो प्रश्न सोडण्यासाठी प्रामुख्याने आपल्याला दिसतं की आपल्या समाजातील किंवा आपल्या जातीतील माणसं अस्पृश्य असल्यामुळे एखाद्या 14 तळ्यावरती पाणी पिऊ शकत नाही. मग त्यासाठी प्रामुख्याने या लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी, त्याचप्रमाणे त्यांच्यामध्ये समतेची जाणीव निर्माण करण्यासाठी 14 महाड तळ्यात सत्याग्रह केला.
म्हणजे पहा की कोणतीही सामाजिक चळवळ सुरू करत असताना त्यांनी असा विचार केला नाही की प्रामुख्याने आपल्याला सहजासहजी काही प्राप्त होणार नाही, कारण कोणतीही गोष्ट कष्टाशिवाय मिळत नाही. आणि अशा या हजारो वर्ष आपल्या समाजावर जो अन्याय होतो तो अन्याय दूर करण्यासाठी आपल्या समाजातील लोकांमध्येच न्यूनगंडाची भावना मोठ्या स्वरूपात होती. मग ही न्यूनगंडाची भावना दूर करण्यासाठी प्रामुख्याने त्यांनी काय केलं की प्रामुख्याने त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी सत्याग्रहाची चळवळ सुरू केली आणि त्याची मुहूर्तमेढ जी आहे ती प्रामुख्याने महाडच्या 14 सुरू केली. आता दुसरा विषय जर आपण घेतला तर आपल्याला दिसते की मनुस्मृती. आता मनुस्मृती म्हणजे हा प्रामुख्याने विषमवादी ग्रंथाचे जे काही लेखन आहे या लेखनाच्या माध्यमातून प्रामुख्याने एक प्रकारे अस्पृश्य आणि स्त्रिया या लोकांवरती जो काय अन्याय होतो त्या अन्यायाची परिपूर्ण ज्या गोष्टी होत्या त्या सर्व गोष्टी याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मग ही जी काही सामाजिक विषमता नाकारण्याचे धैर्य आपल्या लोकांमध्ये निर्माण व्हावं आणि हे धैर्य निर्माण करताना मनुस्मृतीसारखा जो ग्रंथ आहे तो प्रतिमात्मक स्वरूपामध्ये त्यांनी आपल्या अधिकारासाठी आपल्या हक्कासाठी लोकांसमोर जाळून दाखवला आणि त्याचं दहन केलं. मग एक प्रकारे आपल्याला आपली जी काही सामाजिक विषमता आहे ती सामाजिक विषमता संपली पाहिजे आणि ही संपवण्यासाठी आपल्यातील लोकांमध्ये एक प्रकारचं एक आंदोलन करण्याची जी काही भूमिका आहे ती भूमिका स्पष्ट झाली पाहिजे अशा प्रकारचा विचार त्याच्यामध्ये होता आणि त्या मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता त्या ठिकाणी जर आपण पाहतो की काळाराम मंदिरातील नाशिक येथील काळाराम मंदिराचा जो काही सत्याग्रह असेल त्याही ठिकाणी पहा की ज्या वेळेस ही जी काही दलित चळवळ चालली होती या चळवळीला योग्य प्रकारचं मार्गदर्शन करणं योग्य प्रकारचं दिशादर्शन करणं हे प्रामुख्याने त्यांनी केलेलं आपल्याला सर्व ठिकाणी पाहायला मिळतं. आता काळाराम मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर आपण पाहतो की दलितांचा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न अतिशय बिकट स्वरूपाचा होता. त्या काळामध्ये प्रामुख्याने स्वातंत्र्याच्या किंवा पारतंत्र्यातून मुक्त होण्यासाठी इंग्रजांचा जो काही लढा चालू होता त्या लढ्यापेक्षा आपल्या भारतीय लोकांमध्ये अस्पृश्यांना स्वातंत्र्य मिळणं गरजेचं आहे आणि हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रामुख्याने राजकीय स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक स्वातंत्र्य अतिशय महत्वाचं आहे. ही जी काही त्यांची भूमिका होती ती भूमिका त्यांनी मांडण्याचा प्रयत्न काळाराम मंदिराच्या प्रवेशावर आपल्याला सत्याग्रहातून पाहायला मिळतो. म्हणजे एक प्रकारे अस्पृश्यांचा जो काही सर्वांगी जो काही विकास आहे तो विकास जर साधायचा असेल तर प्रामुख्याने आपल्याला त्यांच्या हक्काची अधिकाराची त्याचप्रमाणे त्यांच्यामध्ये जी काही न्यूनगंडाची भावना आहे ती न्यूनगंडाची भावना दूर करून त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल प्रामुख्याने या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी पाहाव्या लागतील हे त्यांनी पाहिलं होतं. आता तसं जर पाहिलं आपल्याला दिसतं की ह्या सर्व गोष्टी करत असताना सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे धर्म परिवर्तन आणि हे धर्मांतर करण्याची जी काही घोषणा होती त्या घोषणेच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट होतं की सामाजिक जी काही समता आहे ती समता जर आपल्याला हिंदू धर्मात मिळत असेल तर आपण त्या हिंदू धर्मापेक्षा ज्या धर्मामध्ये मानवता आहे ज्या धर्मामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आहे ज्या धर्मामध्ये मानवाला मानवासारखं वागवलं जातं अशा प्रकारचा धर्म स्वीकारणं गरजेचं आहे. आणि याच भूमिकेतून प्रामुख्याने आपल्याला दिसतं की समता व स्वातंत्र्यासाठी धर्मांतरांची त्यांनी घोषणा केली. आता ही घोषणा करत असताना आपल्याला दिसतं की प्रामुख्याने ही घोषणा जेव्हा त्यांनी केली तेव्हा ही प्रकारची युगप्रवर्तक घोषणा ठरली होती पाहिजे. कारण त्या काळामध्ये अशा प्रकारची भली मोठी घोषणा करणं आणि ती पूर्ण करणं ह्या अशक्य गोष्टी असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता व स्वतंत्र प्राप्तीसाठी प्रामुख्याने धर्मपरिवर्तनाची घोषणा केली आणि त्या धर्मपरिवर्तनाच्या घोषणेच्या माध्यमातून अस्पृश्य समाजाला मानवतेचा हक्क नागरी सुविधा त्याचप्रमाणे प्रतिष्ठा या गोष्टी मिळाल्या पाहिजे या भूमिकेतून त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. आता गौतम बुद्धाचा बौद्ध धर्म स्वीकारताना प्रामुख्याने आपल्याला दिसतं की या सर्व गोष्टीचा अभ्यास त्यांनी केला होता की गौतम बुद्धाचा बौद्ध धर्म हा गोष्टीचा जर विचार केला तो वैज्ञानिक धर्म आहे. विज्ञानिष्ठ धर्म असल्यामुळे काळाच्या ओघामध्ये याच्यामध्ये परिवर्तन होऊ शकतं आणि ही जी काही भूमिका आहे ही भूमिका त्यांना पसंत पडली असेल रुजली असेल आणि त्यांनी प्रथम जर पाहिलं तर सर्व धर्माचा अभ्यास केलेला होता आणि सर्व धर्माचा अभ्यास केल्यानंतर जो धर्म त्यांना मानवतावादी वाटला तो बौद्ध धर्म वाटला म्हणून त्यांनी धर्मांतराची घोषणा केल्यावरती या गोष्टीचा स्वीकार केला. तर जर पाहिलं आपलं दिसतं की या वैज्ञानिक धर्माचा स्वीकार केल्यानंतर एक प्रकारे या धर्मामध्ये काय त्याच्याला वेगळं वाटत असेल तर त्यामध्ये आपल्याला दिसतं की जे काय अनावश्यक गोष्टी असतील निरुपयोगी गोष्टी असतील किंवा कालबाह्य गोष्टी असतील किंवा ज्या गोष्टीतून प्रामुख्याने एक प्रकारे सदाचार नष्ट झाला असेल अशापेक्षा बौद्ध धर्माच्या माध्यमातून आपण सदाचार शील किंवा समाधी प्रज्ञा यासारख्या जे काही विचार प्रणाली आहेत त्या संकल्पना आपण स्वीकारल्या पाहिजे आणि हे स्वीकारण्यासाठी बौद्ध धर्म सुरू घेतला आणि हे एक प्रकारे मानवतावादी चळवळ आहे हे त्यातून स्पष्ट होतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले जे काही विचार आहेत ते विचार मांडताना प्रामुख्याने आपल्या ज्या कृती करताना सर्व परिपूर्ण जो काही विचार आहे तो विचार करून आपल्याला मानलं. तर जर पाहिलं तर आपल्याला दिसतं की त्यांच्या मतानुसार त्यांचं म्हणणं असं होतं
की 21व्या शतकामध्ये सुद्धा ज्ञान विज्ञानाच्या कसोटीवर मानवाला तारणारा धर्म म्हणजे बुद्ध धर्म किंवा बौद्ध धर्म होय. मग तो प्रामुख्याने एक प्रकारे आपल्या अस्पृश्य समाजाच्या उन्नयनासाठी, प्रतिष्ठा प्राप्त करण्यासाठी, स्वातंत्र्यासाठी किंवा एक समाजामध्ये वावरण्यासाठी एक महत्वाचा धर्म आहे अशी त्यांची भूमिका होती. आणि याच भूमिकेतून प्रामुख्याने मानवाच्या ऐहिक कल्याणासाठी व आध्यात्मिक क्षेत्रामध्ये मानवाला किंवा अस्पृश्याला स्थान मिळण्यासाठी त्यांनी प्रामुख्याने बौद्ध धर्माचा स्वीकार केला. म्हणजे या सर्व गोष्टीचा आपण विचार केला तर आपल्याला दिसतं की या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांनी प्रामुख्याने अनेक गोष्टीचा सर्वसंग विचार करून या गोष्टी सुरू केल्या होत्या. मग असं असताना आपल्याला दिसतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे करत असताना घटनेच्याही माध्यमातून भावी काळामध्ये घटनात्मक दृष्ट्या एक प्रकारचं सुरक्षा कवच या अस्पृश्य समाजाला दिलेलं पाहायला मिळतं. आज आपण जर पाहतोय की आपल्या या समाज व्यवस्थेमध्ये अस्पृश्य समाजाची गणना केली असताना आपण मोठ्या प्रमाणात असूनही आपला अधिकार चालत नाही. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी प्रामुख्याने अनेक प्रकारे बदलणं गरजेचं आहे. मात्र आपणच आपल्यामध्ये अनेक प्रकारचे हेवेदावे निर्माण करत असल्यामुळं ह्या अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होत होतात. तर जर पाहिलं तर आपल्याला दिसतं की त्यांची जी काही घटना आहे ती घटना फक्त अस्पृश्य समाजासाठी नाहीये. त्या घटनेचं जे कवच आहे ते मानवाच्या प्रगतीसाठी, म्हणजे भारतातल्या तळागाळातल्या मानवापासून ते उच्च वर्णातल्या सर्व माणसासाठी काही ना काही स्वरूपाचं योगदान दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं घटनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं भारतातील सर्व मानवजातीच्या कल्याणाचं जो काही योगदान आहे त्या योगदानासाठी प्रामुख्याने हे सुरक्षा कवच ठरू शकतं. मात्र ही जी घटना आहे ही घटना आपण यथायोग्य स्वरूपात वापरली पाहिजे. जर समजा या घटनेचा योग्य प्रकारे वापर झाला नाही तर त्याची दुराचार होऊ शकतो, त्याचा वापर वेगळ्या प्रकारे होऊ शकतो. मग त्यामुळं ही घटना वापरण्यासाठी त्या लेवलची माणसंही असणं आवश्यक आहे, त्या पातळीची माणसं आवश्यक आहे. आणि ही जी काही भूमिका आहे ही भूमिका जर आपण पाहिलं तर आपल्याला दिसतं की भारतामधील घटना जी आहे त्या घटनेचा उल्लेख आपण जगाच्या घटनेमध्ये जर केला तर ते अतिशय योग्य स्वरूपाचे असून अतिउच्च स्वरूपाचे आहे असं म्हटलं तर वावटत नाही. तर जर पाहिलं तर आपल्याला दिसतं एखाद्या अस्पृश्य समाजातील एक व्यक्ती देशाच्या घटनेचा शिल्पकार होऊ शकतो, स्वतंत्र भारताचा मंत्री होऊ शकतो. आणि ही जी काय भूमिका आहे या भूमिकेतून आपल्याला असं स्पष्ट होतं की घटनेच्या माध्यमातून कोणताही व्यक्ती कोणत्याही पदापर्यंत पोहोचू शकतो. मात्र हे करण्यासाठी प्रामुख्याने तुमच्यामध्ये एक प्रकारे एक गरजेची गोष्ट आहे आपल्याला दिसतं की आपल्याकडे कर्तृत्व असणं आवश्यक आहे, परिश्रम करणं आवश्यक आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी तुम्ही करता त्यावेळेस तुम्हाला एखादं पद मिळू शकतं. मग असं असताना आपल्याला दिसतं की अस्पृश्य समाजामध्ये हा जो काय विचार आहे तो विचार एक मोठ्या स्वरूपाचा बदल होता की जो अस्पृश्य समाज भारताच्या या राजघटनेमध्ये च्या माध्यमातून एखाद्या विधानसभा असेल, विधान परिषद असेल किंवा संसदेमध्ये असेल तर याचं जे काही महत्व आहे ते महत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे प्राप्त झालं. मात्र काळाच्या ओघामध्ये या नव्या पिढीमध्ये किंवा नव्या संसदेमध्ये आपण जर विचार केला तर आपल्या ज्या काही SC असतील, ST असतील जागा असतील, आपण जे काही प्रतिनिधी आपण निवडून देतोय त्या प्रतिनिधीच्या माध्यमातून आपली कामं होतात का हा एक मोठा प्रश्न आजच्या काळामध्ये बुद्धिजीवींसमोर पडलेला आहे. कारण आजच्या काळामध्ये ज्या कामासाठी घटनेच्या माध्यमातून अस्पृश्य ज्या कामासाठी या लोकांना आपण ही लोक आहेत ते लोक आपल्याला दिसतं की आपला विश्वास निर्माण करू शकत नाहीत, आपली कामं करू शकत नाहीत. आज आपण पाहतोय की आपल्या घटनेच्या माध्यमातून ज्या काही अनेक गोष्टी, अनेक समस्या जगासमोर मांडल्या जात आहेत त्या समस्या जर अशाच राहिल्या तर भावी काळामध्ये जो काही 85% जो काही आपला मागासवर्गीय समाज आहे या समाजाला पहिले परत येथील दिवस येतील असं वाटण्यासारखं आहे. त्यामुळं भारताच्या संसदेच्या सभागृहापर्यंत हे जे काही लोक जातात यांनी आपल्या समाजासाठी, आपल्या धर्मासाठी किंवा जे काही आपण प्रतिनिधी करतोय त्या गोष्टीसाठी विचार करणं आवश्यक आहे. आणि हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्या घटनेच्या माध्यमातून ज्या गोष्टी सुधारणार होतो त्या गोष्टी कमी होऊ शकतात हे आपल्याला स्पष्ट होतं. तसं पाहिलं तर आपल्याला दिसतं की ही जी काही चळवळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक परिवर्तन जी चळवळ आहे ती चळवळ फक्त अस्पृश्य समाजासाठी नसून ती पूर्णपणे बहुवचनासाठी आहे. कारण आपण पाहतो की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही सामाजिक परिवर्तन चळवळ सुरू केली असताना त्यांचे अनेक अनुयायी आहेत. मग काही अनुयायी ब्राह्मण असतील, काही इतर समाज असतील. मग असं असताना लोकमान्य टिळकासारख्या जो प्रतिगामी विचार करणारा व्यक्तिमत्व होता त्याच्या घरामध्ये जन्मलेला जो काही व्यक्ती होता त्याच व्यक्तीने म्हणजे त्यांच्याच पुत्रांनी प्रामुख्याने लोकमान्य टिळकाच्या पुत्रांनीच प्रामुख्याने विध्वंसक समाज समता संघ नावाची संघटना स्थापन केली. आणि या संघटनेच्या माध्यमातून प्रामुख्याने जे काही अस्पृश्य समाज आहे
या अस्पृश्य समाज म्हणजे जनजागृती करणं गरजेचं आहे आणि या अस्पृश्य समाजाचा विकास करणं गरजेचं आहे, अशा प्रकारची भूमिका मांडली. म्हणजे हा जो काय विचार आहे, हा विचार जर आपण पाहिला तर आपल्याला स्पष्ट होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे चिरतरून चालणारे विचार आहेत. घटना ज्याप्रमाणे लोकांना समजेल त्याप्रमाणे घटनेचे महत्व वाढणार आहे. मात्र आजही आपण पाहतो की ज्या काळामध्ये किंवा ज्या व्यवस्थेमध्ये ही जी घटना अडकलेली आहे आजच्या काळामध्ये, या घटनेचा आपण सक्षमपणे जर त्याला विरोध केला किंवा आपण आपली घटना वाचवण्याचा प्रयत्न केला, आणि ही बाब फक्त एका समाजासाठी नाही तर ही पूर्णपणे बहुजनासाठी घटना आहे, ह्याचं जोपर्यंत त्याचं निदान होत नाही लोकांना, तोपर्यंत या घटनेचं महत्व त्यांना समजणार नाही. कारण तसं पाहिजे तर आपल्याला दिसतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 9 मे 1913 मध्ये प्रामुख्याने कोलंबिया विद्यापीठामध्ये मानववंशशास्त्राच्या विभागामध्ये जे काही अभ्यास मंडळ होतं त्या मंडळासोबत त्यांनी एक शोध निबंध वाचला. त्या शोध निबंधाचं नाव होतं, हेडिंग होतं, भारतातील जात, त्याची घडण, उत्पत्ती आणि प्रसार. आता या शोध निबंधाच्या माध्यमातून स्पष्ट केलं की ब्राह्मणांनी स्वतःच्या फायद्यासाठी प्रामुख्याने अशा प्रकारचे विचार केलेले आहेत आणि त्यामुळं प्रामुख्याने या फायदा नष्ट होईल, त्यामुळे हे प्रामुख्याने ही जी काही जाती व्यवस्था आहे ही जाती व्यवस्था ती संपवणार नाहीत. मग असं असताना आपल्याला दिसतं की तरीही त्यांची प्रगल्भता पुढे अशी दिसते की मी आशा करतो की काही काळानंतर त्यांना हे वाटूच लागेल की आपण ही जी काही व्यवस्था आहे ती बदलणं गरजेचं आहे. म्हणजे विचार करा की ज्या व्यवस्थेमुळे हजारो वर्ष आपल्याला अन्याय झाला ती समाज व्यवस्था कधी ना कधी बदलेल, अशा प्रकारची आशा बाळगणारा हा जो काही व्यक्ती आहे तो किती परिपूर्ण असू शकतो. म्हणजे ह्या सर्व गोष्टीचा आपण विचार केला तर आपल्याला दिसतं की समाजातील प्रतिष्ठा असेल, समाजातील विषमता असेल किंवा समाजामध्ये असुरक्षितता असेल, ही जी काही भूमिका आहे ही भूमिका नष्ट करायची असेल तर प्रत्येकाने प्रामुख्याने आपल्या घटनेच्या माध्यमातून सामाजिक समता निर्माण करण्याचं कार्य त्यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मग असं असल्यामुळे आपल्याला दिसतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या घटनेच्या माध्यमातून आपला जो काही नव समाज निर्माण होणार आहे हा नवा समाज कशा प्रकारचा असावा, तर त्यांचं म्हणणं असं होतं की भारताची जी काही नव समाज आहे तो समाजश्री समाज असणं गरजेचं आहे की ज्या समाजामध्ये कोणत्या प्रकारची विषमता नसावी, ज्या समाजामध्ये सर्व समावेशकता भूमिका असावी, ज्या समाजाच्या माध्यमातून देशाचा, त्याचप्रमाणे जर तुम्ही स्वतःचा विकास केला तर राज्याचा होणार आहे, राज्य झाला तर देशाचा विकास होणार आहे. आणि ही जी काही संकल्पना आहे ही संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेच्या माध्यमातून मांडली. दुसरी गोष्ट त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून लोकशाही समाज व्यवस्था असणं गरजेचं असं मांडलेलं आहे. ज्या देशामध्ये लोकशाही ही प्रगल्भ असते त्या देशाचा विकास होतो, त्यामुळे आपली ही देशाची लोकशाही प्रगल्भ असावी, आपल्या देशातील लोकांनी या लोकशाहीचा विचार करावा, अशा प्रकारचा विचार म्हणून प्रामुख्याने काय केलेला आहे की ही जी काही व्यवस्था आहे या व्यवस्थेच्या माध्यमातून प्रामुख्याने आपल्याला दिसतं की आपला जो काही आपल्याला ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. मग त्यामुळे आपल्याला दिसतं की काहीतरी इश्यू दिसतोय सर, आपल्याकडे जॉईन होतो, आपण थांबावं. एक मिनिटात जॉईन होतो, एक मिनिटात. संजय गायकवाड, सोलापूर. हा, जस्ट वेट. इश्यू असल्यामुळे हा एकच काही कारणास्तव आपल्याबरोबर नाहीये. आता रुजू होतील. ते रुजू होतील तोपर्यंत मी सत्राचे संचालन करणारे प्राध्यापक RM कुसे सर, डिपार्टमेंट ऑफ इंग्लिश, अशी विनंती करतो की त्यांनी थोडक्यात वक्त्यांचा आणि अध्यक्षांचा, सत्र अध्यक्षांचा परिचय द्यावा. प्रोफेसर RM कुसे सर. नाही सर, रुजू झालेले आहेत सरांनी. ठीक आहे, ओके ओके ओके. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी आपला जो काही समाज आहे तो लोकशाहीच्या दृष्टिकोनात असणं गरजेचं आहे, लोकशाही समाज व्यवस्था असणं गरजेचं आहे. आणि लोकशाही समाज व्यवस्था जर असेल तर त्याचा सर्वांना अधिकार मिळू शकतो. ही जी काही भूमिका आहे ती भूमिका मांडणं त्यांनी त्यातून दिसते. त्याचप्रमाणे ही गोष्ट पाहिली होती की भारतामध्ये प्रामुख्याने विविध जाती धर्म आहेत आणि विविध जात धर्म असल्यामुळे आपल्याला दिसतं की जे काही अल्पसंख्याक लोक आहेत त्यांच्या हिताचं रक्षण झालं पाहिजे, अशा प्रकारची जी भूमिका होती. मग असं असताना जर लोकशाही प्रभुत्व मिळवायचं असेल, लोकशाहीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं वागणूक मिळत असेल तर आपल्याला त्याप्रमाणे विरोधकांचं ही अस्तित्व असणं गरजेचं आहे. जर सक्षम विरोधक असेल तरच खऱ्या अर्थाने लोकशाही प्रबळ होऊ शकते, लोकशाही त्या सर्व घटकांना न्याय मिळू शकतो, अशा प्रकारची भूमिका त्याने होते. आणि ही जी करत असताना जी काही आपल्या समाजाची पुनर्बांधणी करायची आहे त्या पुनर्बांधणी करताना प्रामुख्याने नीतिमत्तेचा विचार झाला पाहिजे, अशा प्रकारचं मतही त्यांचं होतं.
म्हणजे एकंदरीत आपण जर पाहिलं तर आपल्याला दिसतं की ह्या लोकशाहीमध्ये त्यांचा समाजवाद असेल, तेव्हा धर्मनिरपेक्षता असेल, असे अनेक जे मुद्दे आहेत त्या मुद्द्याचा विचार केला तर आजच्या परिस्थितीला आपण कुठपर्यंत पोहोचतोय याचाही विचार करणं गरजेचं आहे. कारण आज आपण पाहिलं की एका बाजूला आपण म्हणतोय की एखादा पक्ष पूर्णपणे नष्ट झाला पाहिजे. जर विरोधक नष्ट झाला तर आपल्याला दिसतंय की आपल्या देशामध्ये हुकुमशाही येऊ शकते आणि एकच सत्ता राहिली तर अनेक प्रकारच्या समस्या ही येऊ शकतात. त्यामुळं लोकशाही प्रबळ करायची असेल तसा सत्ताधारी महत्वाचा आहे, त्याप्रमाणे विरोधकही तेवढंच महत्वाचं आहे. आणि दोन्ही लोक जर महत्वाचे असतील तर खऱ्या अर्थानं प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक मानवाचा विकास होऊ शकतो. आणि त्यामुळं ही जी काही लोकशाही निर्माण होत असताना आपल्याला कोणत्याही व्यक्तीला, कोणत्या पक्षाला दोष न देता आपली लोकशाही कशा प्रकारची प्रबळ होईल याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना आपल्यासारख्या बहुभाषिक देशामध्ये, बहुधार्मिक देशामध्ये धर्मनिरपेक्षता असणं ही काळाची गरज आहे. कारण ज्यावेळेस आपण विचार करतोय की आपल्या देशाचा विकास करायचा आहे त्यावेळेस आपल्या देशामध्ये आपल्यामध्ये वाद निर्माण करणं, तंटा निर्माण करणं ह्या गोष्टी आपल्या देशाच्या प्रगतीला घातक आहेत. मग असं असताना आपल्याला दिसतं की जर समजा आपल्या देशाची धर्मनिरपेक्षता टिकली पाहिजे आणि या धोरणात या गोष्टी मांडलेल्या आहेत. आता तर जर पाहिलं आपल्याला दिसतं की आपल्याला एक प्रकारचा नवीन समाज निर्माण करायचा आहे. नव समाजाची निर्मिती करताना ही कोणतीही गोष्ट सहजासहजी होत नाही. कारण आपण पाहतो की हा एक प्रकारचा लांब पल्ला आहे. फक्त 70 वर्ष झालेत आपल्या या घटनेमध्ये. मग असं असताना आपल्याला दिसतं की ह्या लांब पल्ल्याच्या गोष्टी घडत असताना आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये घटनेसंबंधीचा आदर, घटनेची वस्तुस्थिती आणि घटनेचं उपयोजन कशा प्रकारे केलं पाहिजे याची जाणीव प्रत्येक नागरिकाला दिली पाहिजे. आणि अशा प्रकारच्या गोष्टी जोपर्यंत आपण सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत या लोकांना आपल्या घटनेचं महत्व समजणार नाही. ही जी काही लोकशाही आहे ती लोकशाही प्रबळ का असेल पहिल्याच प्रथम आपल्याला दिसतं की तळागाळातल्या लोकांपर्यंत आपली लोकशाहीची जी काही घटना आहे ती घटना समजणं गरजेचं आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्याला दिसतं की आपण एक प्रकारे ह्या गोष्टी होऊ शकतो. तर जर पाहिलं दिसतं की आंबेडकरवादाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेबांच्या कृपेने किंवा आपण जे काय आहे त्यांच्यामुळेच आहोत याची जाणीव प्रत्येकाला आहे. मग असं असं आपल्याला दिसतं की त्यांच्यावर आपण शिक्षण, चिंतन किंवा अभिव्यक्त होतो. मात्र आजच्यात जर विचार केला, चळवळीचा जर विचार केला तर आपल्याला दिसतं, शिक्षणाच्या माध्यमातून जर विचार केला तर आपल्याला दिसतं की आपल्यातील अनेक तरुण मोठ्या प्रमाणात शिक्षण घेऊन बेरोजगार होऊन पडलेले आहेत. मग अशा वेळेस आपलं चिंतन करणं आवश्यक आहे की या तरुणांना कोणत्या ना कोणत्या प्रकारचा योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. आणि आता हा जो काही तरुण आहे तो तरुण प्रामुख्याने चांगल्या मार्गापेक्षा वाईट मार्गाकडे मोठ्या स्वरूपात धावला जाईल. मग हे ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपण काय होतं की आपलं अभिव्यक्ती किंवा आपलं मत मांडू शकतो. मात्र आपलं मत मांडताना आपल्या या समाजाला बरोबर घेणं काळाची गरज आहे. जर आपण या समाजाला जवळ घेतलं नाही तर भावी काळामध्ये आपण बुद्धिजीवी असूनही आपली विचार प्रणाली त्या लोकांपर्यंत पोहोचू शकलो नाही तर हा भरकटलेला नवयुवक प्रामुख्याने आपल्या देशाचं, आपल्या समाजाचं कल्याण करू शकणार नाही. फक्त शिक्षण देऊन त्या व्यक्तीला आपण या गोष्टी सांगणं चुकीचं आहे. आज आपण पाहतोय की समाज व्यवस्थेमध्ये सर्व आपण प्राध्यापक वर्ग असू द्या, पण आपल्याला दिसतं की हा जो काही तरुण आलेला विद्यार्थी आहे तो विद्यार्थी प्रामुख्याने कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणतीही गोष्ट ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये. कारण आज आपण पाहतोय की आपल्याला दिसतं की आपले चांगले विचार असू द्या, वाईट विचार असू द्या, पण ते गोष्ट त्यांना ऐकून घेण्याची इतकं त्याची सहनशीलताच राहिली. कारण जर आपण एखादा पाहिलं ते, आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय की हा जो काही नवयुवक आहे हा नवयुवक प्रत्येकाच्या नेत्याप्रमाणे विभागला गेलेला आहे. मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील किंवा राणा प्रताप असतील, म्हणजे अनेक ज्या ज्या धर्माचे जे जे काही नेते असतील ते नेते. आणि त्याचप्रमाणे या नवयुगातून स्वयंघोषित नेते निर्माण होण्याची संख्या मोठ्या स्वरूपात वाढलेली आहे की ज्याच्या माध्यमातून या राजकीय क्षेत्रामध्ये आज आपण पाहतोय की जोपर्यंत राजकीय क्षेत्रामध्ये आपला संपूर्ण बहुजन समाज जात नाही तोपर्यंत सामाजिक क्रांती होऊ शकत नाही. आणि सामाजिक क्रांती केल्याशिवाय राजकारणामध्ये प्रवेश होत नाही. मग याच भूमिकेतून हा जो काही नवयुवक आहे तो नवयुवक काय करतोय की आपल्या व्यवस्थेमध्ये आपण एक नेता आहे, आपण एक नेतृत्व करतो, अशा भूमिकेतून प्रामुख्याने आपली मतं मांडण्यास सुरुवात करतो. मात्र हे करत असताना प्रसिद्धीच्या झोताखाली येण्यासाठी तो काही गैरवृत्ती करतो. आज कसं आहे की समाजामध्ये प्रामुख्याने कोणतीही व्यक्ती प्रसिद्धीच्या पाठीमागे राहिलेली आहे, मग ती चांगल्या मार्गाने असू द्या किंवा वाईट मार्ग असू द्या. मात्र आज जवळजवळ जास्तीचं प्रमाण जर विचार केला तर आपल्याला वाईट मार्गाने प्रसिद्धी पावणारे लोकच समाजामध्ये आपल्याला एक प्रकारे मोठ्या स्वरूपामध्ये कार्यरत असलेले पाहायला मिळतात. मग हा जो काय विचार आहे तो विचार थांबवणं गरजेचं आहे. आणि हा विचार थांबवायचा असेल आपल्याला काय करावं लागेल की प्रामुख्याने या नवयुवकामध्ये प्रामुख्याने त्याचा योग्य प्रकारचं मार्गदर्शन देणं आवश्यक आहे. आज आपण पाहतो की एखादं व्याख्यान ऐकण्यासाठी नवयुवकाला आपण जर बोलवलं त्याचं प्रमाण अतिशय अल्प असतं.
मात्र एखादा 10वी-12वी शिकलेला पुढारी असेल, त्या पुढाऱ्यांनी हाक मारली तर हजारो कार्यकर्ते तयार होतात आणि त्या कार्यकर्त्यांना काय दिलं जातं हे सर्वांना ज्ञात आहे. मी त्यात वेगळं सांगण्याची गरज नाही. मग ही जी काय भूमिका आहे, ही भूमिका जर बदलायची असेल तर आपल्या नवयुवकाला योग्य प्रकारचं मार्गदर्शन देणं हे बुद्धिजीवी वर्गाचं काम आहे. आणि हे काम जर योग्य प्रकारे केलं तर भावी काळामध्ये आपल्याला एखादा मुद्दा मांडण्यासाठी एखादा चांगला युवक त्या सभागृहापर्यंत पोहोचू शकतो आणि आपल्या समाजासाठी, आपल्या संपूर्ण व्यवस्थेसाठी तो कार्य करू शकतो असं मला वाटतं. त्याचप्रमाणे दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय, की जे काय अभिव्यक्त होणाऱ्या ज्या काही व्यक्ती आहेत त्या व्यक्तींसाठी जर प्रमाण पाहिलं तर आजकाल हा जो काही बुद्धिजीवी वर्ग आहे, मध्यम वर्ग आहे, हा वर्ग प्रामुख्याने माध्यमाच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून व्यक्त होतोय. मात्र त्याच्या या भूमिकेमध्ये एक प्रकारची संदिग्धता येते की आपल्याला काही अडचण निर्माण होईल का, आपण एखादं मत मांडतो त्याला काय वाईट परिणाम होईल का, याचाही विचार हा पांढरा पेशा करणारा वर्ग सांभाळतोय. मग याचा जर विचार केला तर आपल्याला दिसतं की आपण अभिव्यक्त होतानाही परिपूर्ण स्वरूपाचा अभ्यास असणं गरजेचं आहे. आणि हे व्यक्त करत असताना आपल्याला स्पष्ट करणं आवश्यक आहे की आपल्या या व्यवस्थेमध्ये ज्या चुकीच्या गोष्टी आहेत ते चुकीच्या आहेत, बरोबर आहे ते बरोबर आहे, हा ठाम सांगणारा जो काही वर्ग आहे तो वर्ग सक्षम असला तर त्याचं अनुकरण प्रामुख्याने भावी पिढी करू शकते. आणि जर ही पिढी, भावी पिढी अशा प्रकारचं कार्य केलं तर खऱ्या अर्थानं आपल्या नवयुवकाला काही ना काही मिळू शकतं. तर जर पाहिलं आपलं दिसतं की समाज परिवर्तनासाठी लोकशिक्षण, समाज जागृती आणि समाज परिवर्तन ह्या ज्या काही संकल्पना आहेत, या संकल्पनेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रामुख्याने लोकशिक्षण. आता लोकशिक्षणाचं जे काही शस्त्र म्हणजे प्रामुख्याने प्रसार माध्यम आणि शिक्षण संस्था. आज प्रसार माध्यमाच्या माध्यमातून जर आपण विचार केला, सर्व दृष्टीने जर विचार केला, आपल्याला दिसतं की ज्या खऱ्या बातम्या त्या खोट्या कशा होतील आणि खोट्या बातम्या खऱ्या कशा होतील अशा प्रकारचं माध्यम जर आपल्या ठिकाणी समोर येत असेल तर अनेक प्रकारच्या समस्या या नवीन पिढी समोर येतात. आज आपण बघतो की सर्व प्रदेशामध्ये व्हॉट्सअप गुरु नावाची काही संकल्पना विकसित होत आलेली आहे. आणि या व्हॉट्सअपच्या संकल्पनेच्या माध्यमातून आपल्याला दिसतं की जे काही चुकीचे विचार आहेत ते चुकीचे विचार ही खरे कसे आहेत ह्या दाखवण्याचा अट्टास केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आता काही दिवसापूर्वी तुम्हाला माहित असेल सर्वांना, आषाढी एकादशी झाली. नियमाप्रमाणे किंवा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या ठिकाणी पूजा करायला येत असतात. सुरुवातीच्या काळामध्ये ते आल्यानंतर पूजा करत असताना खाली बसले, मात्र त्या ठिकाणच्या काही व्यक्तीने वगैरे त्यांना खुर्ची दिली. ही खुर्ची देऊन बसले की तोच फोटो काढला आणि सांगे बघा कसे आहेत आजचे मुख्यमंत्री, पूजालाही खाली बसले करतात. म्हणजे हे प्रसार माध्यमातून ज्या काय अनेक अनिष्ट गोष्टी जगासमोर येत आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजे. किंवा प्रसार माध्यमातून हे काही सोशल नेटवर्किंग जे आहे याच्या माध्यमातून ज्या काही अनेक समस्या येतात त्या समस्या खऱ्या खोट्या हे आपण पडताळून न पाहता त्याचं प्रसारण करतोय हे आपल्याला थांबलं पाहिजे. आणि हे थांबवण्याचं काम करण्याचं काम आपल्याकडे आहे. आणि ही शस्त्र आपण पाहिलं असतं की ह्या प्रसार माध्यम हा तसं पाहिलं तर लोकशाहीचा चौथा पिलर, म्हणजे हा पिलर भारतासारख्या देशामध्ये 2014 नंतर अतिशय कुचकामी ठरलेला आहे. कारण या पिलरच्या माध्यमातून समाजामधील काही घटकांनाच महत्व देऊन ज्या काही चांगल्या गोष्टी असेल त्या दबवण्याचं काम केलेलं आहे. मग त्या जिल्ह्यापासून असेल ते दिल्लीपर्यंत असतील, म्हणजे त्याचाच अर्थ काय करतो की गल्लीपासून दिल्लीपर्यंत चुकीच्या बातम्याचा भडीमार होत असल्यामुळं आपल्याला दिसतं की आपण त्या गोष्टी मान्य करतो आणि हेच खरं आहे असं वाटतंय. आज आपल्या देशामधील अनेक मोठ्या समस्या आहेत, मात्र या समस्येची जाणीव सर्वसामान्य लोकांना नाही. मग त्या आर्थिक असतील समस्या असतील, सामाजिक असतील, आणि ह्या दोन्ही गोष्टी समस्या मोठ्या समस्येनंतर जर समजा देशाची अधोगती आज आपण पाहतोय, रुपयाचं जे अवमूल्यन चाललेलं आहे याचा विचार कोणच करत नाही. कारण आपल्याला काय फक्त जे काही विकास हा जो काही घटक आहे किंवा विकास नावाचा काय मुद्दा आहे तो मुद्दा लोकांना समजतच नाही अजूनही. आणि त्यामुळं आज आपल्याला दिसतं की भारतासारख्या देशामध्ये जर समजा अशा प्रकारची विचार प्रणाली वाढत गेली तर ती देशाला अतिशय घातक होऊ शकते. जर पाकिस्तानमध्ये जो काही स्वराचार मारलेला आहे, पाकिस्तानमध्ये 300 रुपये किलो टमाटे घेऊ शकतो, तर भारतामध्ये ही अशी परिस्थिती यायला वेळ लागणार नाही. जर आपण आज सांभाळलो नाही भावी काळामध्ये आपल्याला अशा प्रकारच्या अनेक समस्या येऊ शकतात. पण ज्याला कळतंय, ज्याला समजतंय त्यांना वारंवार या गोष्टी लोकांसमोर पटवणं गरजेचं आहे. कारण आपल्याला एक वेळा सांगून हा विचार बदलणं शक्य नाही. एकच गोष्ट आपल्याला 10 वेळा 15 वेळा सांगितल्यानंतर कालांतराने ती व्यक्ती त्या समोरच्या गोष्टी खऱ्याच आहेत का ही कदाचित पडताळून पाहून त्याच्यामध्ये मतपरिवर्तन होऊ शकतं. मग हा जो काय विचार आहे तो विचार प्रामुख्याने या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून दाखवला पाहिजे. दुसरी गोष्ट आपल्याला पाहायला मिळतं की शिक्षण संस्था, आपली जी काही मूल्य आहेत ती मूल्य जर रुजण्यासाठी शिक्षण संस्था आपल्याकडे असणं आवश्यक आहे. जर समजा परत एकदा शिक्षणाच्या माध्यमातून मध्ययुगीन काळातला इतिहास जर सांगायचं म्हटलं तर अनेक प्रकारच्या समस्या येऊ शकतात.
आज आधुनिक काळामध्ये प्रामुख्याने ज्या काय अनेक गोष्टी जगाच्या समोर येत आहेत, आज आपण तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एकामेकाच्या जवळ नसलो तर हजारो किलोमीटरच्या अंतरावर आपण बोलू शकतो, ही भूमिका लोकांना पटते. मात्र त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला अंधश्रद्धा, कर्मकांड याचं प्राबल्यही मोठ्या स्वरूपात आहे. मग या ज्ञानविज्ञानाच्या कक्षेमध्ये जर समजा अंधश्रद्धा घुसमटली गेली, भावी काळामध्ये हा जो काही तरुण आहे त्या तरुणाच्या मनामध्ये कोणता परिणाम? जर शिक्षण व्यवस्थेच्या माध्यमातून केंद्रापासून ते गल्लीपर्यंत जे शिक्षण जे काही राबवले जाणार आहेत, याच्यामध्ये समजा तुम्हाला विज्ञानाला जर फाळा द्यायचा नसेल तर अनेक प्रकारच्या समस्या बाहेर निघू शकतात. ज्याप्रमाणे प्राचीन काळापासून आतापर्यंत भारताच्या इतिहासामध्ये खऱ्या इतिहास बाजूला ठेवला आणि त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांना पाहिजेचा इतिहास लोकांसमोर मांडला आणि तोच इतिहास आजही आपण मानतोय. आणि ही संकल्पना आपल्याला दूर करायची, कारण खरी वस्तुस्थिती काय याची जाणीव प्रत्येकाला झाली पाहिजे. आणि ही जाणीव करून देण्याचं काम, एक मोठं काम आपल्यासारख्या सर्व शिक्षित बुद्धिजीवाकडे असल्यामुळं आपल्या या गोष्टी कराव्या लागतील. आणि शिक्षणाच्या माध्यमातून, अभ्यासक्रमाच्या माध्यमातून या गोष्टी पुढे गेल्या पाहिजेत. मात्र ज्या देशाची शिक्षणाचा अभ्यासक्रम जो आहे तो देशाच्या 50 वर्षाच्या पुढचा असला तर कालांतराने त्याचा विकास होऊ शकतो. एखादा अभ्यासक्रम करत असताना आपल्याला पुढच्या 50 वर्षामध्ये कोणत्या समस्या येऊ शकतात, या 50 वर्षामध्ये काय काय घडू शकतं, निसर्ग, साधन संपत्ती, व्यक्ती या सर्वांचा मेळ घालून भावी काळामध्ये जर तरुणाला जर चालायचं असेल तर प्रामुख्याने या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून एक आधुनिक वैज्ञानिक दृष्टिकोन समोर ठेवून त्याचा विकास करणं गरजेचं आहे. आणि ही जर भूमिका असेल तर खऱ्या अर्थानं आपल्याला जी काही लोकशिक्षणाची जी काही शस्त्र आहे ती बोथट होत चाललेली आहेत, त्या बोथट शस्त्राला काहीतरी धार देणं गरजेचं आहे. आणि ही धार आपल्या बुद्धिजीवी वर्गाच्या माध्यमातून शक्य आहे. कारण आजचा जो काही तरुण आहे, या तरुणाला प्रामुख्याने हे गोष्ट स्पष्ट होते की हा जो तरुण आहे या तरुणाला प्रामुख्याने आपल्या घडवण्याचं काम आहे. आणि हे घडवण्यासाठी चांगल्या किंवा वाईट गोष्टीच्या ऐवजी त्याला प्रामुख्याने या गोष्टी शकतात. आज आपण पाहतोय की संपूर्ण भारताच्या व्यवस्थेमध्ये अतिरेक धार्मिकता निर्माण झालेली आहे. अतिरेक धार्मिकता असेल, राष्ट्रविनाशक गोष्टी असतील, समाजविध्वंसक गोष्टी असतील किंवा दास्य प्रवर्तक व्यक्ती किंवा दास्य प्रवर्तक गोष्टी राबवण्याचा प्रयत्न असेल, आणि ह्या जर गोष्टी अतिरेक धार्मिकतेच्या नावाखाली जर पुढे आल्या तर भावी काळामध्ये परत एकदा आपल्याला मध्ययुगाच्या काळामध्ये अंधारमय युगामध्ये जावं लागेल, यात शक्यता नाही. त्यामुळे आपल्याला दिसतं की आज स्पष्ट होतंय ज्या गोष्टी कपोलकल्पित आहेत त्या गोष्टीचं प्राबल्य वाढत चाललंय आणि ज्या गोष्टी वैज्ञानाच्या आधारे चाललेल्या आहेत त्या गोष्टी बाजूला पडत चाललेल्या आहेत. आणि त्यामुळं हा जो काही बहुसंख्य जो समाज आहे त्या समाजामध्ये अनेक प्रकारच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या वाढत चालल्या पाहिजे. जर समजा आपल्या देशाचं आर्थिक चलन किंवा आर्थिक व्यवस्था जी आहे ही व्यवस्था बांगलादेशापेक्षा खाली जात असेल तर प्रामुख्याने अनेक प्रकारच्या समस्या होऊ शकतात. त्यामुळं आपल्याला अशा प्रकारचा व्यापक दृष्टिकोन विचारला पाहिजे. मग हे करत असताना पहा की आपण या गोष्टी करत असताना महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमान निर्माण करून जी काही स्वराष्ट्राची निर्मिती केली होती त्याप्रमाणे महाराजांची व्यापक दृष्टी प्रत्येकामध्ये असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय भावना ठेवताना छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वदेश किंवा आपला जो काही प्रदेश आहे या प्रदेशामध्ये राष्ट्रीय भावना निर्माण केली होती. आणि हे करत असताना आपल्या विचारामध्ये उदात्त विचारसरणी असणं गरजेचं आहे. आणि हे जर जोपासले तर आपल्याला सर्वात प्रथम म्हणजे काय, सर्व धर्म समभाव असणं गरजेचं आहे. मग ह्या ज्या काही संकल्पना आहेत त्या संकल्पना आपण जर पाहिल्या तर आपल्याला स्पष्ट होतं की जगाच्या इतिहासामध्ये मध्यम वर्ग, बुद्धिजीवी वर्ग याच लोकांनी खऱ्या अर्थाने क्रांती केली आणि याच वर्गाचं महत्व आधुनिक काळामध्ये आजच्या घडीला आहे. आणि हा जर वर्ग पाठीमागे पडला तर भावी काळामध्ये भारत देशाचं नाव जे आहे किंवा भारत देश जो आहे तो समृद्ध होण्याच्या ऐवजी त्याचं विघटन होऊ शकतं. या देशामध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळं आपल्याला एक गरज आहे की या गरजेच्या माध्यमातून आपल्या देशातील सर्व बांधवांना आपण समजवणे गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की पढे लिखे लोगों ने मुझे धोखा दिया. लेकिन असं मला वाटतंय त्यांचं जे हे वाक्य आहे ते वाक्य त्यांच्या नरेशातून निर्माण झालं असेल. मात्र आपल्याला ते वाक्य बदलणं गरजेचं आहे. पढे लिखे लोगों ने ही देश का विकास किया अशी म्हणायची जबाबदारी आपल्यावर पोहोचली आहे. आणि ही जबाबदारी पार पाडण्यासाठी आपल्याला प्रामुख्यानं आपला जो काही नवयुवक आहे या नवयुवकाच्या माध्यमातून प्रामुख्याने एक प्रकारचं नीतिचार किंवा जे काही चांगले विचार असतील, आचार असतील, कृत्य असतील ज्यापर बिंबवणं गरजेचं आहे, जेणेकरून हा व्यक्ती एक भारताचा सदृढ समृद्ध नागरिक होईल आणि ज्याच्या माध्यमातून देशाचा विकास होईल. आणि देशाचा विकास म्हणजे आपला विकास ही ज्या भूमिका निर्माण होईल त्याच खऱ्या अर्थानं आपला विकास होऊ शकतो. कारण आज काय होत आहे की देशाची जी संपत्ती आहे ही संपत्ती लुटायची आहे या भूमिकेतून राजकीय पक्ष काम करत पाहतात. या संपत्तीच्या माध्यमातून आपल्याला विकास करायचा आहे ही भूमिका नाही
त्या संपत्तीतून आपल्याला टॅक्स कमिशन किती मिळेल या भूमिका आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे एक प्रकारे आपलाच पैसा असूनही जर समजा आपलाच पैसा असून ती लस फुकट दिली असा जगजाहीरपणे जाहीर करत असले तर तो पैसा टॅक्सच्या रूपाने आपण दिलेला आहे. कारण कोणतीही गोष्ट आपल्याला कुणीही फुकट देत नाही. कारण या ज्या गोष्टीचा आपण विचार केला आपल्याला दिसतं की कालांतरानं हा जो काही श्रोता वर्ग आहे, ऐकणारा वर्ग आहे, नवीन युवक आहे, या वर्गामध्ये एक प्रकारची चालण्याचं काम आपल्याला करावं लागेल. वेळेचं बंधन पाळत जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. धन्यवाद सर. आपण अत्यंत मार्मिक स्वरूपामध्ये असे विवेचन केलेलं आहे आणि त्यामुळेच या बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक चळवळीच्या संदर्भातील जे काही विविध पैलू आहेत ते विविध पैलूंच्या संदर्भात आपण अत्यंत महत्वपूर्ण असं भाष्य केलेलं आहे आणि एक सर्वसमावेशक भूमिका घेऊन बाबासाहेब आंबेडकरांना समजून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. हे मी या ठिकाणी आपल्या आपण जे प्रतिपादित केलं त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी डॉक्टर इंदिरा सूर्यवंशी मॅडम आहेत उस्मानिया विद्यापीठ इतिहास विभाग येथून. त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचे वक्तव्य या ठिकाणी अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये 15-20 मिनिटांमध्ये मांडायचं आहे. त्यानंतर या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर रश्मी बंड मॅडम प्राध्यापक इतिहास विभाग प्रमुख गुरुवारा विद्यापीठ हे त्यांचं अध्यक्ष मनोगत व्यक्त करतील. धन्यवाद. डॉक्टर संजय गायकवाड सर, आपण अत्यंत महत्वपूर्ण आणि मोलाचं असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसतर्फे आम्ही आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद सर. डॉक्टर इंदिरा सूर्यवंशी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं वक्तव्य या ठिकाणी. Respected organizers, convener, so Namo Buddhaya, Jai Bhim. Jago, Jago. Babasaheb called for the social movement that people should wake up. So when we talk about Babasaheb, Babasaheb is the greatest among the great leaders who gave the philosophy, path and policy to liberate the people from dictatorship, colonialism, monarchy, autocracy. Now the rise of Babasaheb Ambedkar in the path during 20th century is phenomenal and historical in world history. Babasaheb is the greatest intellectual. Still, he continues after 100 years also. Columbia University recently declared the Millennium Man, the Millennium Intellectual Philosopher. So we see Babasaheb is the crusader for equality and social justice. Babasaheb wanted my ideal society would be based on liberty, equality and fraternity. So for this, Babasaheb has given very clear picture in Constitution. And when Babasaheb was talking about the socio-religious movements, how to do and what to do. So Babasaheb was thinking how India was in the beginning. India was beginning when we talk about 10,000 years before. We see India was a very agriculture country and it is having a good trade with the Sumerians. So the country named was Meluha. Meluha means a rich in trade country. So India got that very much identity in the world during 10,000 years before, and 5,000 years before we talk about the civilization after the first culture when it was their agriculture. We see the civilization, town planning, culture, drainage system, technology. India was very much advanced, but we see when the decline of Indus Valley and the rise of coming of the Aryans and the beginning of the Vedic period, now India has got different scenario, and the picture of India is totally now different. Indus Valley people used to live a very happy life and they were living, but now the Vedic has come and the Aryans divided the society through caste wise and race wise. We see that
the caste division, and even the caste division, the lower of the caste division, we see the chandalas and swapakas, the untouchables, is a very difficult situation. They cannot walk on the roads, they cannot have good food, they cannot do good dressing, they cannot have rights for basic rights which earth has given to us, like land rights, water rights, we don't have. So it is now after, when 6th century BC, when Buddha felt that this is the social injustice and economic injustice, political injustice, religious injustice was going on, Buddha has come forward as a social scientist, as a social, religious, and political revolutionary. He has given the equal status to the people of India. Then it was by Ashoka, and then we see when medieval period it comes to, the even Baswa fought for equality. So we see then in modern period the social revolution was continued, with many of the people joined for struggle. Then we see Jyotiba Phule, Savitribai Phule, and many of them raised their voices against the injustice done by the Aryans on the Indians. So there we see now the moment has come when Babasaheb's father was watching, understanding the movement of Jyotiba Phule. So Babasaheb's father wanted their children to be educated and they should live a happy, respected life. So likewise, Babasaheb has took very much interest in the education, and he was understanding the social issues like untouchability, uh, inequality, injustice, no fraternity. All Baba Sahib was witnessing from the beginning of the childhood, and he was understanding when he went to the school, he has to sit outside the class or in the last place. So no facility was given, no water was provided. When water is a natural right of human being, no fundamental right was given to the people. So he was understanding very clearly since his childhood, and when he got the opportunity and to educate himself, and he did very hard work and took very much interest in the education, and then he was matriculated. After that, he was given he has joined college, and then the Maharaj, Baroda Maharaj held him in for higher education. Baba Sahib got higher education in Columbia, Oxford, London, then we will see that after educating, when Baba Sahib returned back, so the in when Baba Sahib joined the services in Baroda Maharaj, there was discrimination has been done, and water was not given, files were not given properly. So Baba Sahib was feeling a person who is after education highly qualified also been not given respect. Then a person who is born in a caste is it's like it's a from so Baba Sahib was understanding that caste is still the foundation of the Indian social fabric. Whereas we see when a person born from cradle to grave, all the person has to bear the caste name. He was accordingly religious, social, economic, domestic. All this now depends on the caste itself. But whereas when we talk about the Western countries, the society is divided into through wealth, education, and the uh, wealth education. So we see here the differences between Baba Sahib was very much understanding when Baba Sahib was in America. He was understanding the conditions of Negroes, the facilities, how Abraham Lincoln fought for democracy,
for the people, by the people, and of the people. So when we talk about, when Babasaheb was understanding all these things and the French Revolution, American War of Independence, how and Babasaheb when come back, it was the situation, First World War, and there we see when Babasaheb was studying the World War situation, and Russia was fighting for its revolution, Russian Revolution. So we see these are the moments when it was taking up, and League of Nations come. So during this time, now India was fighting for its freedom. So what kind of freedom we wanted now here? So we wanted a freedom should be based on equality, fraternity, justice, liberty. But it was understood the nationalism, the Congress which was fighting during for Indian nationalism, it was not favoring all the Indians. There is a partiality was very much clearly understood. So Baba Sahib was fighting for all the Indians, but here we have seen the political division. So they were now even Tilak Swaraj when we talk about, and we see Jijabai Swaraj and Shivaji Swaraj. It is Shivaji and Jijabai was talking about peasant welfare, people's welfare, but Tilak was talking that the people caste based, like the BCs, backward caste, and other people, what they will do when they will go into the parliament. So it was now clearly a picture is shown in the Tilak's Kesari, Young India, then Unhappy India of Lala Lajpat Rai. We all see they have not given importance to remove the untouchability from India. So still, when a person who is highly educated intellectual is not given water facility, water rights, then Baba Sahib started his first movement. When social rights are denied, and Baba Sahib was clearly understood, and he took the initiative to begin with. He in the South Bureau Committee he wrote his then then Gaikwad, the Kolhapur Maharaj come to know about this, and then there was a parishad was organized in Mangaon. This was the beginning, and Kolhapur Maharaj was telling that now people, he introduced the people, the future leader of India, Dr. B.R. Ambedkar as Baba Sahib. So we see here the leader, when Baba Sahib was addressing the people, he was talking about the rights of the people. If we don't have self-respect and self-help we don't do, then we can't get our rights, our achievement, our freedom, liberty, equality. So we have to start. So Baba Sahib started the first movement we see here, the Mahar Satyagraha, for the water right. That is the natural right which earth has given. No caste, no religion has given on this earth the water facility, but it has, the earth is it is natural we have got. So it is our right to have water right. So he was fighting for water right. Then Baba Sahib continued his fight against the for social rights. He has even burnt the Manusmriti, which divides or which gives the duty of very low duties to the untouchables, all the original Indians who were original Indians, actually to say it is not the untouchables, but because of force of the Vedic and Aryans, the original Indians become the untouchables. So Baba Sahib wanted to regain the status of the who have forcibly turned as untouchable. Now Baba Sahib wanted to regain the status of Indians with self-respect, self-dignity status. So what now Baba Sahib has done to do? So Baba Sahib has given a slogan: educate, agitate, and organize. So Baba Sahib wanted through this to come forward all the people and to achieve their rights. So to do this, Baba Sahib wanted enlighten India. To have enlightened India, now Baba Sahib wanted educated India.
So there we see the to have enlightened India. Now Baba Saheb wanted educated India. So Baba Saheb has worked very much reforms, and he had brought a revolution to do education, that all people should get education, free education. So thereby we see Baba Saheb, when he was appointed in the Bombay presidency, he has very much worked for the education, labor, farmers. We see many things he has been doing, and he has started his press through Muknaik to liberate the people for social justice. So there we see if, it is followed by Bahishkrit Bharat paper, and he was talking about the social injustice when he was representing in the roundtable conferences. Baba Saheb was asking for social justice, political rights, separate electorates and all. So, but Gandhi was objected, and then Baba Saheb wrote, "Ki we don't have land, our own land, because we are not getting on our own land our rights." So then now Gandhi was unable to understand. Gandhi was not supporting what Baba Saheb actually wanted. So there, these political movements. Now Baba Saheb was clearly understanding how the social injustice was going, and religious through because of religious domination and because of caste-based religion. So Baba Saheb wanted to liberate the people through the movements. Then Baba Saheb thought, after understanding very much political rights were not given, right to vote, the separate electorates and representation, then Baba Saheb was, after coming from roundtable conference, Baba Saheb was on a movement to bring this justice to people, and he was on the survey to go to the villages. So there was Baba Saheb was understanding during 1934. Now, when 1934, during this time, with the co-workers in the movement, Baba Saheb now went to a visit to the Buddhist caves in Verul. Verul, where we see the Jijabai's in-laws house, Verul. So Shahji's place it is. So Verul, there Buddhist caves were there, and there Baba Saheb need to go to from Nashik. He has to go to Nashik, Yola. So there, to see these Buddhist caves, they on the way they have to pass through many places. Aurangabad, Dolatabad, Aurangabad, Nashik. Madam, kindly conclude, madam. Yeah, okay, sir. Yeah. So Time. now, when Conclude. Baba Saheb was moving through these places, so when Baba Saheb was understanding the religion, which religion I have born, it is not giving to me the right. Now conversion is important. So he took a very clear decision in Yola conference, Yola, during 1935. So this is become Yola Declaration, and thereby he has now to talk about the religious conversion, and he studied for 21 years. Then after studying thoroughly the Buddha's movement, social movement of Buddha and the other religions, which untouchable is untouchable for Muslim, untouchable for Christian, untouchable for Parsi, what Baba Saheb was understanding, and thereby he understood that no other religion will give justice to the Indians. So Baba Saheb was now thinking about Buddhism, which has given social justice, liberty, equality, and fraternity to all the world. So that is why now in 1956, Baba Saheb converted to Buddhism and felt very happy. Today I am very happy. I am liberated. I am now got equality and fraternity, justice. So Baba Saheb was very happy. So along with Baba Saheb, the same day some 5 lakh people
converted, and the next day some 3 lakhs people were converted. So there went on conversions, and many people now today we are seeing the progress of Buddhism, and people who are very much educated, they are educating and they are liberated from this injustice. But we see Indian society today at present, when again the dominating picture we are seeing of the Aryans, and so we need to come across, we need to study the literature which produced by the Babasaheb, and we have to read the word to word what Babasaheb has written in volumes and newspapers which Babasaheb introduced, and we have to go through the constitution for our rights. So likewise we have to do a lot of study today. It is the need of the hour to save India from the dictatorship. Today we want democracy. Now democracy is in very difficult situation today. Dictatorship again showing the faces. When we talk about now Second World War, we have the world was fighting for democracy against the dictatorship. So again now we are facing in 21st century the dictatorship kind of rule against the democracies. So we, India is the largest democracy, so we have to save the democracy. It is need of the hour. So I would like to say, when Babasaheb said jago jago, so I would like to end my talk here by saying that अब तो जाग मानव, अब तो जाग, सो रहा है तू जिस पर अंधकार से बिछा है ये बिस्तर, चंद फूल अनगिनत है कांटे, कैसे इसमें जीवन को बांटे, किसने बनाई है ये रीत रिवाज जिसमें जल रहा है आज समाज, गुणत्व को त्याग मानवता ला, अब तो जाग मानव, अब तो जाग. The sun has risen. Babasaheb Ambedkar. Now we have to take the rays and the dawn of the first ray of the sun. We have to understand, and we have to take the initiative in this sun. Otherwise, if sun sets, we cannot again come up. So we have to do, and we have to fight for our rights. Thanks. Thank you, sir. Thank you very much, madam, for your comprehensive understanding and talk about Dr. Babasaheb Ambedkar and the social movement. Yet we have started at 4 o'clock, and it's been 8:30 right now, 5, 6, 7, 8, 8.5 hours. So it's 4.5 hours right now, and yet some speakers yet to talk again. Really thank you for your wonderful talk. I request chairperson of the session, Dr. Rashmi Band madam, या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर रश्मी बंड मॅडम, जे गोंडवाना विद्यापीठातील इतिहास विभाग प्रमुख तथा प्राध्यापक आहेत, त्यांनी या सत्रामध्ये जे 2 वक्त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक चळवळीच्या संदर्भात जे भाष्य केले त्या संदर्भात आणि एकंदर आपलं मत या विषयाच्या संदर्भात मांडावं अशी मी त्यांना नम्रपणे विनंती करतो. डॉक्टर रश्मी बंड मॅडम यांनी बोलावं अशी विनंती. धन्यवाद. धन्यवाद सर. 19व्या शतकात सामाजिक चळवळ सुरू करणारे आद्य समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन करते. ज्यांच्या नावाने आज सामाजिक चळवळीवर जे व्याख्यान आयोजित केलेलं आहे ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना मी विनम्र अभिवादन करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय ब्रह्मपुरी आणि आंबेडकर राईट हिस्ट्री काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सामाजिक व बौद्धिक चळवळ या विषयावरील राष्ट्रीय चर्चासत्रात सहभागी होणाऱ्या सर्व मान्यवरांना मी विनम्र अभिवादन करते. आजच्या या चर्चासत्रामध्ये डॉक्टर संजय गायकवाड आणि सूर्यवंशी मॅडम यांनी अतिशय मौलिक असं मार्गदर्शन केलेलं आहे, माहिती दिलेली आहे. या संपूर्ण विचारांशी सहमत होण्याच्या अगोदर मला माझ्या मनामध्ये जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत त्या अनुषंगाने त्या प्रश्नाचं गांभीर्याने इथे मी प्रतिपादन करू इच्छिते. त्याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती विपुल प्रमाणात ग्रंथलेखन झालेलं आहे, संशोधन झालेलं आहे. संशोधक आजही त्यांच्या संपूर्ण कार्यकर्तृत्वावर संशोधन करीत आहे. पण असं असतानाही जे काही आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात की स्वातंत्र्य प्राप्तीनंतर 50 वर्षानंतर आपण ज्याला मागे वळून पाहतो किंवा आजच्या परिस्थितीशी त्याची तुलना करतो त्यावेळेला आपल्याला आठवतं, आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की मी कुठे आहे.
आणि मी कुठे आहे हे समजून घेत असताना पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांकडे आपल्याला वळावं लागतं असं मला वाटते. आणि म्हणून माझ्या मनात निर्माण झालेले जे 2 प्रश्न आहेत की ज्या वर्णव्यवस्थेवर जाती व्यवस्थेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कठोर प्रहार केले त्या जाती आम्ही मोडू शकलो काय. आणि दुसरा असा प्रश्न होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही मूल्यांवर स्वातंत्र्य समता बंधुता यावर आधारित समाजरचना निर्माण व्हावी ही अपेक्षा होती, ती अपेक्षा आम्ही पूर्ण करू शकलो का. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभ्यासत असताना त्यांच्या कार्यावरती प्रकाश टाकत असताना आजच्या परिस्थितीला मात्र आपण डावलू शकत नाही. या ठिकाणी मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक मौलिक असा विचार या ठिकाणी माझ्या लक्षामध्ये येतो. त्यांनी असं म्हटलेलं होतं की आपण किती अंतर चालून गेलात त्याचं मोजमाप करायचं नसतं, त्याला महत्व नाही. आपण चालून जाण्यासाठी जी वाट निवडलेली आहे ती वाट कशी निवडलेली आहे हे पाहणं आवश्यक आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर चालत असताना त्यांचे विविध असे पैलू अभ्यासत असताना जसे जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण अभ्यासत जातो, माझा अनुभव असा आहे की आपल्याला वेगवेगळे पैलू त्याच्यातून दिसायला लागतात. आणि आतापर्यंत स्पष्ट न झालेल्या त्यांच्या विचारधारेवर कुठेतरी चिंतन व्हावं असं वाटतं. आणि म्हणून आजच्या या राष्ट्रीय चर्चासत्रामध्ये ठेवलेला विषय, यामध्ये मी आयोजकांचं फार अभिनंदन करेल की अतिशय चांगला विषय ठेवलेला आहे. विचारमंथन व्हायला पाहिजे आणि विचारमंथनातच कुठेतरी मार्गही दिसत असतात. आणि हे बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावरून जर आपण चाललो तर निश्चितच आपलं ध्येय दूर नाही. या ठिकाणी डॉक्टर संजय गायकवाड सरांनी अतिशय सुंदर चिंतन मांडलेलं होतं आणि त्या चिंतनामध्ये त्यांनी जे काही मुद्दे उपस्थित केले ते अतिशय मौलिक अशा स्वरूपाचे आहे. शिक्षणामध्ये त्यांनी शिक्षणावर भर टाकत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर ते परिवर्तनच मानलेलं आहे की मानवाच्या परिवर्तनाचं मुख्य साधन, मुख्य शस्त्र हे शिक्षण आहे. आणि शिक्षणाची दारे सर्वांसाठी खुली व्हावीत आणि या तळागाळातल्या लोकांपर्यंत शिक्षण जावं असं त्यांनी जे मांडलेलं होतं, जी अपेक्षा आपल्या समाजाकडून केलेली होती ती अपेक्षा पूर्ण होत असताना मला असं वाटतं की खरोखर आम्ही तळागाळातल्या लोकांपर्यंत या शिक्षण व्यवस्थेत सगळ्यांनाच सामावून घेतलं का. कारण की परिस्थिती आजची अत्यंत भयावह आहे. उच्च शिक्षणाची दारे फक्त काही लोकांपुरती आपल्याला सीमित झालेली दिसतात. महागड्या फी असेल आणि या संपूर्ण साधारण स्थितीतला माणूस उच्च शिक्षणापर्यंत पोहोचतो की नाही यावर सुद्धा चिंतन होणं मला गरजेचं वाटते आहे. 20व्या शतकात भारताने स्वातंत्र्याच्या रूपाने हा राजकीय क्रांतीचा आणि राज्यघटनेच्या रूपाने सामाजिक क्रांतीचा विजय पाहिलेला आहे. ही सामाजिक क्रांती पहिल्यांदा घडवणारे महात्मा ज्योतिबा फुले यांनी ज्या शिक्षणाची दारं सगळ्यांसाठी खुली केली होती त्याच्यामध्ये मला एक छोटंसं उदाहरण द्यावं असं वाटतं की त्यांच्या शाळेत शिकणाऱ्या एका मुलीने, मातंग समाजाच्या मुलीने एक निबंध लिहिला होता आणि त्या निबंधामध्ये तिने एक प्रश्न निर्माण केला होता की देवा आम्हाला सांग आमचा धर्म कुठला आहे आणि कुठल्या धर्माची आणि देवाची आम्ही पूजा करायची. आणि हा विचार, हा निबंधातला जो क्वेश्चन मार्क तिचा होता हा खरोखर विचार करायला लावणारा होता. म्हणून शिक्षणातून विचार क्रांती ही जी डॉक्टर बाबासाहेबांना अपेक्षित होती ती विचार क्रांती जर आपण पाहते, शिक्षणाचं अतोनात महत्व हे आजही आपल्याला पटलेलं आहे. फक्त प्रश्न असा आहे या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण सर्वांना सामावून घेतलं आहे का. स्त्री शिक्षणाबद्दल जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार होते ते अत्यंत मूलभूत होते. या उलट त्यांनी तर सहशिक्षणाचा त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की स्त्री पुरुष समानता आपल्या संविधानात मांडत असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की स्त्री आणि पुरुष हे समतोल असायला पाहिजे. कुटुंबापासून समाजापर्यंत आणि पूर्ण राजकारणापर्यंत, समाजकारणापर्यंत त्यांना सारखं स्थान असलं पाहिजे. माझा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो, खरोखरच बाबासाहेब आंबेडकरांना जी स्त्री अपेक्षित होती ती स्त्री आजच्या काळामध्ये आपल्या वाटेने वाटचाल करत आहे का, तिचे संपूर्ण प्रश्न सुटले आहेत का, आणि न सुटले असेल तर त्याची कारण मीमांसाही आपण अशा सेमिनार मधून केली पाहिजे की कुठे आपण दुर्बल पडत आहोत, कुठे आपण कच्चे ठरत आहोत. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचाराची धुरा सांभाळणं आजच्या परिस्थितीमध्ये अतिशय आवश्यक आहे. या ठिकाणी संजय गायकवाड सरांनी एक प्रश्न निर्माण केला होता की शिक्षणातून ही बेरोजगारी निर्माण होत आहे. पण गायकवाड सर याचं उत्तर देत असताना मला हे सांगावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा याच्यावरती चिंतन केलेलं होतं आणि म्हणून त्यांनी असं म्हटलेलं होतं की सध्याचे शहरीकरण हे होत आहे आणि मोठमोठ्या शहरामध्ये होत आहेत आणि म्हणून अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. जर ग्रामीण भागात शेतीवर आधारित उद्योगधंद्याचा विकास केला तर आजच्या औद्योगिकरणाच्या आणि शहरीकरणाच्या समस्या दूर होऊ शकतील. ग्रामीण भागातील छोट्या शेतकऱ्यांना आणि भूमीधारकांना रोजगार मिळू शकेल. म्हणून आज 21व्या शतकामध्ये सुद्धा ग्रामीण भागाकडे वळा
आणि व्यवसायभिमुख शिक्षण असलं पाहिजे यावर त्यांचा दिलेला भर मला वाटतं आजच्या काळाला खरोखरच लागू होणार आहे. भारतीय लोकशाही बलशाली झाल्याशिवाय भारतीय समाज आणि राष्ट्र बलशाली होणार नाही, हा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सातत्याने मांडलेला आहे. आणि लोकशाहीची व्याख्या करत असताना ती केवळ राजकीय असू नये, ती सामाजिक सुद्धा असावी, ती आर्थिक सुद्धा असावी असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि पुन्हा प्रश्न निर्माण होतो की ज्या लोकशाहीमध्ये संपूर्ण या भारत देशाला सामावून घेण्याचं जी क्षमता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठेवलेली होती, त्याच्यामध्ये खरोखर आपण लोकशाहीच्या मार्गाने जात आहोत का? लोकशाहीचं पुढे विकेंद्रीकरण सुरू आहे का, की लोकशाहीचा स्वैराचार सुरू आहे? समाजामध्ये घडणाऱ्या ज्या वेळेला वेगवेगळ्या घटना आपण पाहतो, राजकारणातले जे आपण भ्रष्टाचार आपण पाहतो, वाचतो, अभ्यासतो, ऐकतो, आणि त्यावरून सुद्धा हा एक मूळ प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून मला असं वारंवार वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण अभ्यासतो, वाचतो, पण वाचत असताना कुठेतरी एक कमीपणाची, कुठेतरी मी कमी पडलेला आहोत ही भावना मात्र मनामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. त्याची कारण मी स्वतःमध्ये शोधली पाहिजे असं मला वाटतं. आणि असं जर एक माणसाने जर आपल्या स्वतःतला दुर्बळपणा, स्वतःची कमतरता शोधायला लागलात, तर आपण जास्तीत जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेच्या जवळ जाऊ असं मला वाटतं. आणि म्हणून हे प्रत्येकाचं कर्तव्य असेल, जाणीवपूर्वक असेल, की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पूर्णतः समजू शकलो पाहिजे. त्यांच्या विचारामागचं प्रत्येक गुण मला उकललं गेलं पाहिजे. जसं सांगायचं झाल्यास मंदिरातला प्रवेश, सगळ्यांना मंदिरात प्रवेश असावा यासाठी केलेला त्यांनी जो सत्याग्रह होता, त्याचं एक उदाहरण असं की त्यांना देवळात सगळ्यांना सामावून घ्या, की देवळात आम्हाला जाऊ द्या, देवाची पूजा अर्चा करू द्या, हा त्यांचा त्यामागचा उद्देश अजिबात नव्हता. त्यामागचा त्यांचा उद्देश असा होता की या ठिकाणी असणाऱ्या समाजाला देवळात पदार्पण करणं म्हणजे देवाची पूजा न करणं असून या सर्व दलित समाजामध्ये एक आत्मबळ निर्माण व्हावं आणि एक तो लढा आपण यशस्वी करून दाखवावा, हे त्याचं कारण होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनंत विचार हे अनंत काही टिकणारे आहेत, कारण की या सगळ्या विचारामध्ये मला एक शाश्वतता दिसते, एक विश्वास दिसतो. आणि म्हणून भारतीय समाजाला पुढे नेत असताना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासलेच पाहिजे, त्याच्याशिवाय मला असा पर्याय नाही. मॅडम आपण म्यूट झालात, आपण अनम्यूट व्हावं. अनम्यूट व्हावं, ते लाल बटन दाबा स्पीकर पाहिजे. अनम्यूटचं बटन दाबावं. मॅडम अनम्यूटचं बटन दाबावं. बँडविड्थ लो आहे, अनम्यूटचं बटन दाबावं. हा मॅडम, हा ओके, बोला. हॅलो, हा बोला मॅडम, बोला, आवाज येतो. अच्छा. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा आजच्याही काळाला अतिशय आवश्यक आहे, हे मला या ठिकाणी पुन्हा सांगावंसं वाटतं. आणि त्यांनी बौद्ध धर्माच्या बाबतीमध्ये स्वीकारलेला बौद्ध धर्म हा खरोखर मानवतावादी आहे, सर्वांना समानतेच्या वागणुकीकडे नेणार आहे, समानतेची धारा त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचे बौद्ध धर्माचे विचार केवळ भारत केंद्रित नव्हते, तर ते विश्व कल्याणाचे सूत्र सांगणारे होते असं मला वाटतं. या ठिकाणी अतिशय चांगल्या विषयावरती विचार मंथन झालेलं आहे, वेळेचं भान मला आहे, आणि त्याच्यामुळे जास्त मी न बोलता या ठिकाणी मी एवढं म्हणे की खरोखर आयोजकांचे मी आभार मानते की मला सुद्धा एक लहानसा मी प्रयत्न केलेला या ठिकाणी बोलण्याचा, त्यांच्या विचाराला कुठेतरी एक छोटासा माझा तो प्रयत्न होता सांगण्याचा. या ठिकाणी मी रामटेके मॅडमचं पुन्हा अभिनंदन करते शेवटी, कारण त्या माझ्या गुरु आहेत आणि त्या गुरूंचा मिळालेला पुरस्कार हा मला या ठिकाणी अतिशय हा मौलिक मला वाटलेला आहे. आपल्या डॉक्टर संदेश वाघ सर, डॉक्टर संतोष बनसो सर यांची मी आभारी आहे. मला या ठिकाणी आपण बोलावलं आणि सरते शेवटी एवढंच म्हणे
की निवडलेला विषय आणि झालेलं विचार प्रवर्तन अतिशय उपयोगाचं होतं. कुठेतरी हे परिवर्तन हे झालं पाहिजे, विचार हे पोहोचले पाहिजे, कारण की विचारातूनच परिवर्तन होत असते आणि परिवर्तनातून कार्याला स्फूर्ती मिळत असते. असं कार्य आपल्या सगळ्यांच्या हात उभं आणि एक आदर्श भारताचं जे पाहिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेलं स्वप्न हे पूर्णत्वास नेण्यासाठी कुठेतरी माझा एक छोटासा वाटा असावा, एवढी इच्छा मी प्रदर्शित करून आपले हे अध्यक्षीय व्याख्यान या ठिकाणी संपवते. धन्यवाद सर. मेश्राम सर आभार प्रदर्शन करतील किंवा आपणही अवतडे सर आपण आभार प्रदर्शन केलं. अनम्यूट व्हावं. हॅलो बोला सर. हॅलो बोला. अवतडे सर करतो. आजच्या या सत्राचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर रश्मी बर्ड मॅडम, HOD डिपार्टमेंट ऑफ हिस्ट्री, गोंडवाना युनिव्हर्सिटी गडचिरोली. आजचे रिसोर्स पर्सन संजय गायकवाड सर, डिपार्टमेंट ऑफ हिस्ट्री. तसेच डॉक्टर इंदिरा सूर्यवंशी मॅडम, असोसिएट प्रोफेसर, उस्माना युनिव्हर्सिटी हैदराबाद. या सर्वांनी अतिशय महत्वपूर्ण मार्गदर्शन या सेमिनार मध्ये केलं. त्यांनी आपला अमूल्य वेळ या सेमिनारला दिला, त्याबद्दल या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. हॅलो. या पुढील सत्र सुरू करण्यासाठी मी विनंती करतो की पुढील अंतिम सत्र जे आहे ते सुरू करण्यात आलं. डांगे मॅडम, आपण पुढील सत्राचे सूत्रसंचालन हाती घ्यावे. आदरणीय डांगे मॅडम, आता आपण समारोपाच्या सत्राकडे वळत आहोत. या समारोपीय सत्रामध्ये डॉक्टर संतोष बनसोड सर हे समारोपीय वक्तव्य या ठिकाणी करणार आहेत. डॉक्टर संतोष बनसोड सर हे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ येथील इतिहास अभ्यास मंडळाचे अध्यक्ष आहेत. तसेच आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव आहेत आणि इतिहासाच्या संदर्भामधला त्यांचा प्रचंड गाढा असा अभ्यास आहे. मी या सत्राचे सूत्रसंचालक डांगे मॅडम यांची विनंती करतो की त्यांनी या सत्राची सूत्र आपल्या हाती घ्यावी आणि पुढे सूत्रसंचालन करावे. येस मॅडम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज ऑफ आर्ट्स, कॉमर्स and Science, Brahmapuri, and Ambedkarite History Congress jointly organized one-day national level webinar. Dr. Babasaheb Ambedkar's social and religious movement या विषयावरती या नॅशनल वेबिनारचे आयोजन केलेले आहे. या प्रसंगी मी सर्व समाज सुधारकांना इथे वंदन करते आणि अधिक वेळ न घेता पुढच्या कार्यक्रमाच्या वाटचालीला सुरुवात करते. आजच्या या समारोपीय कार्यक्रम प्रसंगी अध्यक्ष म्हणून लाभलेले प्रिन्सिपाल डॉक्टर SB भगत सर अमरावती यांचे मी इथे शब्दसुमनांनी स्वागत करते. सर, आपले स्वागत आहे. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले डॉक्टर संतोष बनसोड सर, चेअरमन बोर्ड ऑफ स्टडीज हिस्ट्री, संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी यांचे सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करते. तर स्वागत. नंतर प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले डॉक्टर दीपक गायकवाड सर, प्रोफेसर अँड फॉर्मर हेड, सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी पुणे यांचे सुद्धा मी इथे स्वागत करते. या समारोपीय कार्यक्रमाला प्रमुख
उपस्थिती असलेल्या डॉक्टर स्निग्धा कांबळे मॅडम, मेंबर ऑफ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एज्युकेशन सोसायटी ब्रह्मपुरी यांचे सुद्धा मी इथे शब्दसुमनांनी स्वागत करते. मॅडम, आपले स्वागत आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले डॉक्टर संतोष बनसोड सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी आपले मार्गदर्शन करावे. डॉक्टर संतोष बनसोड सर. आवाज येत नाहीये सर. हा, येतो सर. आता सर आवाज येत नाहीये. स्पीकर फोन थोडस बाजूला केलं तर मला वाटतं आवाज येईल. बनसोड सर. बनसोड सर, आवाज येत नाही आपला. हा, काही तांत्रिक कारणांमुळे आवाज येत नसावा तर रुजू होत आहेत आपल्याबरोबर. सर, आपण अनम्यूट व्हावं. सर, अनम्यूट आणि कॅमेरा पण ऑन करा सर. हा, काही तांत्रिक कारणामुळे कदाचित बँडविड्थचा इश्यू असावा. सर आवाज येतोय? आता येतो सर, आवाज क्लिअर, बोला. बर. अखिल मानव जातीला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, समाज क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिरावजी फुले, आरक्षणाचे जनक ताई श्री शाहू महाराज, त्याचबरोबर विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा समाज सुधारणेकरिता ज्या सर्व समाज सुधारकांनी खस्ता खाल्ल्या आणि अविरत कार्य केले त्या सर्व तमाम समाज सुधारकांना मी विनम्र अभिवादन करतो. आज आंबेडकर डिस्ट्रिक्ट काँग्रेस व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय ब्रह्मपुरी जिल्हा चंद्रपूर येथील इतिहास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी ही एक दिवसीय परिषद संपन्न होत आहे. या एक दिवसीय परिषदेचा हा समारोपीय समारंभ. या समारोपीय समारंभाचे सन्माननीय अध्यक्ष माझे गुरुवर्य, ज्यांनी खऱ्या अर्थाने मला या ठिकाणी संशोधन आणि इतिहास विषयाची दिशा दिली आणि मला यथोच्च मार्गदर्शन केलं. आमच्या विदर्भामध्ये विशेष करून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये ज्यांना पितामह संशोधनाच्या क्षेत्रामध्ये पितामह संबोधल्या जाते असे सन्माननीय डॉक्टर एस.बी. भगत सर, त्याचप्रमाणे या सत्राला प्रमुख अतिथी म्हणून ज्यांचं वक्तव्य आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर अजीजुल हक. त्याचप्रमाणे नियोजित या सत्राचे वक्ते होते परंतु अपरिहार्य कारणास्तव ते जॉईन होऊ शकले नाही असे डॉक्टर दीपक गायकवाड सर. उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आज आपण बघतोय का गेल्या चार वाजतापासून म्हणजे 5 तासापासून हा वेबिनार अविरतपणे सुरू आहे. या वेबिनारची संख्या, सहभागी लोकांची संख्या भरपूर असल्यामुळे आपण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत या वेबिनारचे विचार आणि सत्र पोहोचवलेले आहेत. आपण बघतोय की शिक्षण संस्थेचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्था चांदा ब्रह्मपुरी आणि महाविद्यालयाचं नाव सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय चंद्रपूर ब्रह्मपुरी. दोन्हीही विचारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्यामध्ये दिसतंय आणि आंबेडकर डिस्ट्रिक्ट काँग्रेस म्हणजे हा त्रिवेणी संगम संस्थेचं नाव
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाविद्यालयाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसा आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेस, तिन्ही मध्ये आपण जर बघितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक आणि धार्मिक सुधारणाच्या संदर्भामध्ये, चळवळीच्या संदर्भामध्ये हे विचार मंथन करण्याकरिता या ठिकाणी एक दिवसीय हे वेबिनार या ठिकाणी संपन्न होत आहे। या वेबिनारमध्ये आपण बघतोय की उद्घाटनीय सत्रामध्ये अतिशय महत्वपूर्ण वक्तव्य करणारे, ज्यांनी या ठिकाणी परिषदेचं उद्घाटन केलं, या आंबेडकरी चळवळीला सर आवाज येत नाहीये। करण्याकरिता जे अविरतपणे काम करत, या उद्घाटनीय सत्राचे अध्यक्ष आपण बघतोय की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शैक्षणिक संस्था ब्रह्मपुरीचे सचिव आहेत देवेश कांबळे साहेब, त्याचप्रमाणे ज्यांच्या कर्तृत्वाचा विचार करून, ज्यांचं कर्तृत्व संशोधनाच्या क्षेत्रातील असेल, सामाजिक क्षेत्रातील असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी जे अविरतपणे झटत आहेत, त्या कार्याची दखल आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसने घेऊन सन्माननीय गुरुवर्या, आमच्या मार्गदर्शिका प्राचार्य डॉक्टर मीता रामटेके मॅडम यांना जो जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे, त्यांचं सुद्धा अतिशय सुंदर वक्तव्य या ठिकाणी झालेलं आहे। आपण बघतोय की मीता रामटेके मॅडमचंच महाविद्यालय, ज्या ठिकाणी त्यांनी प्राचार्य म्हणून सर्व्हिस दिली, सेवा दिली, त्याच महाविद्यालयाच्या वेबिनारमध्ये त्यांचा सन्मान व्हावा ही अतिशय गौरवास्पद बाब आहे। आणि ही संधी आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसचे पदाधिकारी, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संदेश वाघ सरांनी सोडली नाही, त्यांच्या दृष्टीतून हे बाहेर पडू शकले नाही आणि म्हणून चर्चा केली आणि त्यांना हा जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे। त्याचप्रमाणे पहिल्या सत्राच्या अध्यक्ष आपण बघतोय की पहिल्या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर हरी जमाले सर यांनी या ठिकाणी पहिल्या सत्रामध्ये अतिशय महत्वपूर्ण माहिती या ठिकाणी दिली। या सत्राच्या वक्त्या प्राध्यापक प्रीती खंडारे मॅडम, दुसऱ्या सत्राचे सन्माननीय वक्ते आमचे बंधू डॉक्टर संजय गायकवाड सर, तसेच दुसऱ्या वक्त्या उस्मानिया युनिव्हर्सिटी येथील इतिहास विभागामध्ये कार्यरत असलेल्या, तेलंगणा या ठिकाणी कार्यरत असलेल्या डॉक्टर इंदिरा सूर्यवंशी मॅडम, अध्यक्षा रश्मी बंड मॅडम, या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी आणि या आतापर्यंतच्या झालेल्या सत्रामध्ये शिखर चढवण्याचं काम, ज्यांच्या विचाराला अनुसरून खऱ्या अर्थाने ही परिषद या ठिकाणी संपन्न होत आहे, असे बीज भाषण आंबेडकरी चळवळीचं आणि आंबेडकरी विचारांचं खऱ्या अर्थाने दीपस्थानामध्ये ज्यांनी अनेक आघाड्यांवर मात मिळवलेली आहे, अनेक शिखर लढवलेली आहे, असे आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संदेश वाघ सर, या सर्वांचं या ठिकाणी वक्तव्य झालेलं आहे। अजीज उल हक सरांचं सुद्धा अतिशय स्वागतपर सुंदर भाष्य झालेलं आहे। आयोजक रुपेश मेश्राम सर, या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो। आंबेडकर हिस्ट्री काँग्रेसचा सचिव या नात्याने काही लोकांचा नामोल्लेख या ठिकाणी करणं गरजेचं आहे का, कारण 4 वाजतापासून या ठिकाणी जॉईन असलेले सन्माननीय कावळे सर, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक डॉक्टर चंद्रकांत सरदार सर, मिलिंद गायकवाड सर, डॉक्टर प्रदीप ढोले सर, डॉक्टर राजेश चोरपगार सर, डॉक्टर दिगंबर जोंधळे सर, आमचे मार्गदर्शक डॉक्टर अंबादास मंजुळकर सर, त्याचप्रमाणे जेडी पगार सर, डॉक्टर कृष्णा गायकवाड, डॉक्टर प्रोफेसर हिवाळे सर, डॉक्टर किशोर चौरे, प्राध्यापक डॉक्टर मुनेश्वर जमाईवार, प्राध्यापक डॉक्टर संजय पाटील सर, जे धुळ्यावरून आहेत, आमचे मित्र आहेत, विशेष करून या ठिकाणी सहभागी आहेत, ज्यांनी अतिशय चांगला प्रश्न आणि जिवंत असल्याचं उदाहरण त्यांनी या ठिकाणी दिलं, असे शिरपूर महाविद्यालयातील धुळे जिल्हा या ठिकाणाहून जॉईन झालेले प्राध्यापक डॉक्टर खासेराव पाटील सर आणि त्याचप्रमाणे प्राध्यापक शीतल सोनवणे मॅडम, प्राध्यापक डॉक्टर सुरेश पंडित, प्राध्यापक विकास गवई, डॉक्टर आनंद भोयर, डॉक्टर सुरेश घुमणे, अनेक या ठिकाणी सहभागी झालेल्या या सर्वांचं या ठिकाणी कौतुक करावं, अभिनंदन करावं तेवढं कमी आहे। 4 वाजतापासून गेल्या 5 तासापासून या वेबिनारमध्ये ते सहभागी आहेत। या सेमिनारमध्ये आपण बघतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक आणि धार्मिक चळवळ सर्व वक्त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे आणि म्हणून वेळ भरपूर झालेला आहे। त्यानंतर माझे गुरुवर्य सन्मान्य भगत सरांना मला सुद्धा ऐकायचं आहे, तर या ठिकाणी मी जास्त वेळ बोलणार नाही, मात्र थोड्या वेळात माझे विचार या ठिकाणी व्यक्त करण्याचा
आम्ही प्रयत्न करतोय. आपण बघतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक आणि धार्मिक चळवळ म्हणजे डॉक्टर संपूर्ण जगातील सामाजिक चळवळीचा इतिहास जर आपण अभ्यासला, या जगातील सर्व सामाजिक चळवळींवर जवळपास आता संशोधन झालेलं आहे. हे संशोधन ग्रंथ स्वरूपामध्ये प्रकाशित झालेलं आहे. या सर्व चळवळींचा आपण अभ्यास जर केला, ती नेल्सन मंडेलाची असेल, दक्षिण आफ्रिकेतील असेल, अमेरिकेतील असेल, इंग्लंडमधील असेल, सर्व देशांमधील या चळवळींचा आपण अभ्यास जर केला तर आपल्या स्पष्टपणे लक्षात येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक चळवळ ही वेगळी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी सामाजिक चळवळ 1920 पासून आपण बघतोय का, साऊथ ब्युरो कमिशन पासून त्यांची जी चळवळ सुरू झाली तर 1956 पर्यंत 14 ऑक्टोबर 1956 पर्यंत त्यांनी ही चळवळ अविरतपणे कार्यरत ठेवली. 6 डिसेंबर 1956 त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि तेव्हाची चळवळ थांबलेली दिसते आपल्याला. अशा पद्धतीची त्यांची जी सामाजिक चळवळ आहे, या सामाजिक चळवळीच्या संदर्भामध्ये अनेक पैलूंवर अनेक घटकांवर संशोधक आजही संशोधन करत आहे आणि तरीही संशोधनाच्या अनेक छटा सुटलेल्या आपल्याला दिसतात. संशोधन कितीही केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या संदर्भामध्ये तरी कमी आहे. कारण जेवढं आपण सखोल संशोधन करू तेवढे वेगवेगळे पैलू आज आपल्याला प्रकाशात येताना दिसत आहेत आणि आज जगाला, भारतालाच नव्हे तर जगाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची गरज असलेली दिसत आहे. कोरोनोत्तर काळामध्ये भारताची आणि भारतामधील या ठिकाणचे उद्योगधंदे, शेतकरी, कामगार, मजूर या सर्व लोक जे अस्ताव्यस्त ज्यांचं जीवन झालं आणि शासनाला जी विफलता या ठिकाणी मिळाली, या परिस्थितीवर मात करता आली नाही आणि म्हणून शेकडो लोक, हजारो लोक आपण बघतोय का या ठिकाणी मृत्युमुखी पावले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारांचा अंगीकार केला असता, तो वसा घेतला असता तर एवढे हाल झाले नसते, ह्या सर्व संशोधक मान्य करत आहेत. म्हणून कोरोनोत्तर भारताच्या पुनर्रचनेत सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची गरज भासणार आहे. हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. आपण बघतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सामाजिक लढा सुरू केला तो 24 जानेवारी 1919 ते 31 जानेवारी 1919 ला जेव्हा मुंबई या ठिकाणी साऊथ ब्युरो कमिशन आलं, या साऊथ ब्युरो कमिशन समोर त्यांनी या 9 सदस्यांमध्ये, ज्यामध्ये 5 ब्रिटिश होते, 3 हिंदू होते, 1 मुसलमान होता, असे जे 9 सदस्य होते, या सदस्यांसमोर त्यांनी सर्वप्रथम साक्ष दिली आणि या साक्षीमध्ये निर्भीडपणे मांडलं की अस्पृश्यांना ज्या पद्धतीने आपण बघितलंय की तुम्ही मुस्लिमांना स्वतंत्र वेगळे मतदारसंघ आणि त्यांना ज्या जागा दिलेल्या आहेत त्यांच्या संदर्भामध्ये जी तरतूद केलेली आहे, अस्पृश्यांच्या संदर्भात का नाही, अशा पद्धतीचा जाब विचारणारी साक्ष त्यांनी या ठिकाणी दिली. त्यानंतर बघतो आपण 21 आणि 22 मार्च 1920 त्यांचं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मानगाव या ठिकाणी छत्रपती शिवाजी राजश्री शाहू महाराजांनी जी परिषद आयोजित केली होती, या परिषदेमध्ये त्यांनी जे सामाजिक हक्काचं जोरदार समर्थन केलं का जर ही या ठिकाणची समाज व्यवस्था ही धर्मग्रंथांच्या आधारावर, म्हणजे मी ज्या पद्धतीने नितीन कोडी साहेबांनी या ठिकाणी विचार व्यक्त करताना या ठिकाणी मांडलं की वेदांमध्ये आणि नंतर उत्तर वैदिक काळामध्ये जी जाती व्यवस्था निर्माण झाली, ज्याने या समाज व्यवस्थेची रचना केली, मांडणी केली, त्या मांडणीकर्त्यांना वर्चस्व कायम ठेवण्याकरिता आपल्याला वरच्या स्थानी ठेवलं, म्हणजे सर्वोच्च स्थानी ठेवलं. ही मानवी प्रवृत्ती आहे आणि त्या पद्धतीनं मानवी प्रवृत्तीनुसार, कारण लिखाणकर्त्याने त्या पद्धतीने संपूर्ण लोकांचं नशीब, जसं ज्या पद्धतीने नशिबाला जो मानणारा वर्ग आहे त्या वर्गाने या ठिकाणी आपण बघतो मांडणी करताना आपल्याला सर्वोच्च स्थानी ठेवलं आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या सर्व घटकांचा अभ्यास केल्यानंतर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या अनेक लोकांनी या घटकांचा अभ्यास केला होता, परंतु प्रखरपणे मांडणी करण्याचं धाडस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानगाव परिषदेमध्ये सामाजिक हक्काचं जोरदार समर्थन राजश्री शाहू महाराजांच्या समोर आपल्याला 21 आणि 22 मार्च 1920 ला केलेलं दिसते. त्यानंतर बघतोय आपण 30-31 मे आणि 1 जून 1920 ला जी अखिल भारतीय बहिष्कृत समाज परिषद नागपूर या ठिकाणी भरली होती, या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परिषदेत स्पष्टपणे या अस्पृश्यांच्या संदर्भामध्ये जे काही इतर पक्षांची किंवा इतर संघटनांची जी भूमिका आहे, ही संघटना पिवळ्या हळकुंडासारखी आहे, ही अर्ध्या हळकुंडासारखी आहे. ह्या संघटना अस्पृश्यांचा विचार करून अस्पृश्य उद्धार करण्याकरिता किंवा इथला मागासवर्गीय तो स्त्री असेल, सर्व घटक असेल, यांच्या उद्धाराकरिता या संघटना मनापासून काम करत नाहीत, अशा पद्धतीचं निर्भीड भाष्य यांनी 1920च्या या नागपूर या ठिकाणी परिषदेमध्ये केलं. आणि त्यानंतर जर आपण बघतोय, आपण 19 आणि 20 मार्च 1920 ला जी कुलाबा जिल्हा बहिष्कृत परिषद आयोजित केली होती, त्यानंतर जे मनुस्मृतीचं दहन झालं,
ह्या सर्व घटकांचा आपण अभ्यास जर केला, त्यावर जर आपण जर दृष्टी टाकली तर आपल्याला स्पष्टपणे दिसून येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक चळवळ ही वेगळ्या अँगलने, वेगळ्या दिशेने कार्य करत होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो समूह होता, ज्या ठिकाणी ही विषमता होती, फक्त म्हणजेच आजही आपण बघतो समाजामध्ये लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अस्पृश्यांचा उद्धारकर्ता म्हणून उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा करतात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका अस्पृश्य घटकाच्या त्यांचं कार्य मर्यादित नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील तमाम स्त्रियांना या ठिकाणी मुक्त करण्याचा, त्यांना स्वतंत्र करण्याचा प्रयत्न केला. आपण बघतो त्या ठिकाणी ज्या लोकांवर अन्याय अत्याचार होत असेल, जे शोषित असतील, जे गुलाम असतील, जे दुर्लक्षित असतील, जे पारतंत्र्यात असतील, या सर्व घटकांचा या ठिकाणी आपण जर विचार जर केला तर सर्व घटकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलं. या घटकांना, जे शोषित घटक आहे, जो गुलामीत घटक आहे, या घटकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीने म्हणायचे, गुलामाला जोपर्यंत गुलामीची जाणीव करून देत नाही तोपर्यंत तो बंड करून उठणार नाही. तर त्या पद्धतीचा या सर्व घटकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जागृत करायचं होतं. आणि म्हणून हा भारतातली एकही स्त्री शिक्षित नव्हती. जे काही उच्च कुटुंबातल्या स्त्रिया होत्या त्या काही शाळेत जाऊन शिकल्या नव्हत्या, तर कुटुंबामध्ये शिक्षकाला घरी बोलावून त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं. जे काही बोटावर मोजण्यासारख्या स्त्रिया होत्या, म्हणून शिक्षणापासून कोसदूर असलेली ही स्त्री असेल, हिला जागृत करणं गरजेचं होतं. या ठिकाणचा जो शूद्र वर्ग होता, जो अस्पृश्य वर्ग होता, जो आजही आपण बघतोय की बराचसा वर्ग यामधला आजही झोपेत आहे, जो वर्ग आजही जागृत झाला नाही, आणि त्या वर्गाला जागृत करण्याचं काम आंबेडकर डिस्ट्रिक्ट काँग्रेस या विनारच्या माध्यमातून वारंवार करते आहे का तुम्ही जागृत व्हा, तुम्ही जागृत व्हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा हाच प्रयत्न केला आपण बघतोय. आणि या समाजाला जागृत करण्यासाठी अतिशय सोपे त्यांनी सामाजिक चळवळी आणि आंदोलनं राबवलेली दिसतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार मोठे ज्ञानी होते, पंडित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहित होतं की या इथल्या तमाम स्त्रियांना असं वाटते की आमच्या वाट्याला जे काही दुःख आलेलं आहे ते ईश्वर निर्मित आहे. आमच्या आयुष्याला, आमच्या जीवनामध्ये हे दुःख ईश्वराने दिलेलं आहे, म्हणून त्यांची ईश्वरावर गाढ श्रद्धा होती. इथल्या अस्पृश्य समाजाची, जे वंचित आहेत, अनुसूचित जाती आहेत, जमाती आहेत, भटके आहेत, या सर्व घटकांचा असा विश्वास होता की आमच्या या दशेला कोण कारणीभूत असेल तर आम्ही आहोत. ईश्वरानं आम्हाला हे जीवन दिलेलं आहे, आणि म्हणून ईश्वरावर गाढ श्रद्धा असलेल्या लोकांना जागृत करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वप्रथम मंदिर प्रवेशाच्या सत्याग्रहानं करावं लागलं. की आम्ही हिंदू धर्माचे घटक असून आम्ही सुद्धा ईश्वराच्या समोर जर ईश्वराचं अस्तित्व आहे, ईश्वराचं अस्तित्व असेल तर ईश्वरासमोर समान लेकरं आहेत, आणि तो सर्वांना समान लेखतोय. म्हणून मग आम्ही जर इतर माणसांसारखे आळामसाचे आहे, आमचे सुद्धा अवयव तसेच आहे, आमचे सुद्धा डोके तसेच आहे, आमची सुद्धा विचार करण्याची पद्धत तशीच आहे, आमचं सुद्धा खानपान तेच आहे, आणि म्हणून आम्ही सुद्धा हिंदू धर्माचे घटक असल्यामुळे हिंदू देवी देवतांवर आमचा तेवढाच अधिकार आहे. हिंदू देवी देवतांच्या समोर आम्ही त्याच तुलनेत बरोबरीचं स्थान आहे, आणि म्हणून या हिंदू देवी देवतांच्या मंदिरामध्ये प्रवेशाचे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. ते काही स्पृश्य लोकांना जागृत करण्यासाठी सत्याग्रह नव्हते, ते आपल्या ज्या लोकांना या पारतंत्र्यातून मुक्त करायचं होतं, ज्यांना गुलामीतून मुक्त करायचं होतं, खऱ्या अर्थाने या स्त्रियांचा उद्धार करायचा होता, त्या लोकांना जागृत करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 13 नोव्हेंबर 1927चा अंबादेवीचा मंदिर प्रवेश सत्याग्रह असेल, तो पर्वती पुण्याचा सत्याग्रह असेल, किंवा आपल्याला माहित आहे काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह असेल, हे सर्व सत्याग्रह जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले आहेत, हे सत्याग्रह आपल्याच घटकाला जागृत करण्यासाठी की आपण देवासमोर साकडे जरी टाकले तरी देव आपल्याला आतमध्ये प्रवेश देत नाही. आतमध्ये आपण जबरदस्तीने प्रवेश केला तर देवांचे जे भक्तगण आहेत, जे पुजारी आहेत, तेच आपल्यावर हल्ले करतात. ज्यांचं उदरनिर्वाहाचं साधन मंदिर आहे, देवाची सेवा करतात, देवाची आंघोळ घालून त्याच्याजवळून जी दक्षिणा आहे त्या दक्षिणेवर आपलं कुटुंबाचं पालन पोषण करतात, तेच घटक आपल्यावर हल्ले करतात. म्हणजे देवी देवता कितपत आपलं संरक्षण करू शकतात, या देवी देवतांचे घटक आणि लेकरं आपण कितपत आहोत, ही जागृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करायची होती. ही धार्मिक चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केली, आणि मग लोकांच्या लक्षात आली. थोड्याफार प्रमाणामध्ये ज्या पद्धतीने लोकांची जागृती झाली, जनजागृती झाल्यानंतर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपण बघतोय तर 13 ऑक्टोबर 1935 ला येवलेला जे धर्मांतराची घोषणा दिली, 1935 ते 13 ऑक्टोबर 1935 तर 14 ऑक्टोबर 1956 म्हणजे 21 वर्ष 1 दिवसाचा जो प्रवास आहे, 1 दिवस आणि 21 वर्षाचा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची मांडणी आणि विज्ञाननिष्ठ धर्म कसा आहे या संपूर्ण तमाम भारतातील स्त्रियांचा, ब्राह्मण असेल,
क्षत्रिय असेल, ती वैश्य असेल, ती कुणबी असेल, तेली असेल, माडी असेल, 18 पगड जातीतील असेल, ती फक्त अस्पृश्य नाही. आणि अस्पृश्यांचा तो मग विमुक्त असेल, तो भटक्या असेल, तो जात अनुसूचित वन्य जमातीतला असेल, या सर्व घटकांचा विकास करायचा असेल तर आपण या धर्माला सोडल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि म्हणून विज्ञाननिष्ठ, ज्या ठिकाणी स्त्री आणि पुरुष समान आहेत, अशा पद्धतीचा धर्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 56 लाखो अनुयायांसह स्वीकारला दिसतो. आणि इथली धार्मिक चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संपली नाही, तर याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञा देऊन हिंदू देवी देवतांना आम्ही पूजणार नाही, घरातील ज्या देवतांनी आम्हाला मंदिरात प्रवेश दिला नाही, ज्यांची पूजा अर्चा करून आम्ही आराधना करून ते काही मसोबा असेल, ते मरीमाय असेल किंवा आणखी कोणता खंडोबा असेल, या सर्व देवी देवतांची आम्ही जी पूजा अर्चा केली तरी आमच्यावर देवी देवतांना प्रसन्न झाली नाही, म्हणून ह्या देवी देवता घराच्या बाहेर फेकल्या पाहिजे, अशा पद्धतीची प्रतिज्ञा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 नागपूर या ठिकाणी दिली. आणि ज्या ज्या लोकांनी या धर्माचा स्वीकार केला त्यांनी देवी देवता बाहेर फेकल्या आणि प्रचंड प्रगती 1956 आजतागत आपण बघतोय का. जो दुर्लक्षित घटक होता, जो ज्याला माणसासारखं जगता येत होतं, जनावरांपेक्षाही वाईट कंडिशन होती, अशा समाजाचा प्रचंड विकास झाला. ही चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धार्मिक चळवळ होती. आपण बघतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक चळवळ जी आहे, ही सामाजिक चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सर्वात मोठं काम स्त्रियांच्या संदर्भात, अस्पृश्यांच्या संदर्भात आपण विचार का करतोय की भारताची जी आज 130 कोटी लोकसंख्या आहे त्यामधली 65 कोटी लोकसंख्या ही स्त्रियांची आहे. त्या काळामध्ये जेवढी स्त्रियांची लोकसंख्या होती, या स्त्रियांकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी म्हणजे जे कार्य केलेलं आहे, स्त्रीविषयक कार्य हे अपार आहे. जगातला कोणताही मसीहा नसेल की या स्त्रियांसाठी काम केलं असेल. आजही जर बघितलं आपण ज्या ठिकाणी बसल्यात त्या ठिकाणी आवाज दिल्यानंतर पत्नीनं एक ग्लास पाणी आणि चहाचा कप आपल्याकडे आले पाहिजे, ही मानसिकता 21व्या शतकात जर आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही 20व्या शतकात होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ज्या काळामध्ये होती त्या काळामध्ये लोकांची मानसिकता काय असेल तरीही या मानसिकतेचा विचार न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोठे समाजशास्त्रज्ञ होते. खऱ्या अर्थाने आपण बघतोय की जेव्हा समाजशास्त्र विभाग कार्यात नव्हता तेव्हा त्यांनी समाजशास्त्रावर चिंतन आणि मंथन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठं काम केलेलं आहे. अशा पद्धतीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा स्पष्टपणे दिसत होतं की या ठिकाणच्या या समाज व्यवस्थेमध्ये स्त्री ही गुलाम आहे. या स्त्रीला स्वतंत्र करण्याचा प्रयत्न आपण जर केला तर आपल्याला कोणीही साथ देणार नाही, कोणताही पुरुष आपल्या पाठीशी येणार नाही. मात्र तरीही परिवर्तनाची लाट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणली आणि आपण बघतोय की घटनेमध्ये स्त्री आणि पुरुषांना दोघांनाही त्यांनी समान लेखला. स्त्री पुरुष हा भेदभाव जरी केला तर आजही जर बघितला आपण तर तो पुरुष गुन्ह्यास पात्र ठरतो. अशा पद्धतीची जी स्थिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे याचा प्रारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संपूर्ण ह्या कन्सेप्ट संकल्पना प्रारंभीच त्यांनी चिंतन अभ्यास केल्यानंतर स्पष्ट होत्या. म्हणूनच 31 मे आणि 1 जून 1920 नागपूर या ठिकाणी जी परिषद भरली होती, ज्या परिषदेला रायश्री शाहू महाराज आले होते, या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे या परिषदेत ठराव पास झाले, या परिषदेतला एक ठराव असा होता की संपूर्ण भारतातील स्त्रियांना शिक्षण दिल्या जावं. बघा 1920 जेव्हा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक चळवळीचा प्रारंभ होता, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोक्यामध्ये फिट्ट बसलेला कोणता विकास होता, तो स्त्रियांचा विकास होता. 1920 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 31 मे 1920 नागपूरच्या परिषदेमध्ये मांडतात की स्त्री शिक्षणासंबंधी त्यांनी ठराव मांडला का संपूर्ण भारतातल्या ती अस्पृश्य नव्हे, इथल्या उच्चवर्णीय स्त्रीला सुद्धा शिक्षणाचा अधिकार नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितलं की चातुर्वर्ण या व्यवस्थेमध्ये स्त्रियांना कुठेही स्थान नाही. ज्या वर्णातल्या पुरुषासोबत तिने विवाह केला तो तिचा वर्ण, मग ते शिक्षण तिला कसं मिळेल याचा विचार त्यांनी मांडून ठराव मांडला. त्यानंतर आपण बघतोय त्यांनी की अखिल भारतीय दलित वर्ग महिला परिषद नागपूर 1942 जेव्हा भरली, जेव्हा 25,000 स्त्रिया त्याला उपस्थित होत्या. अमरावतीच्या सुलोचना डोंगरे त्या ठिकाणी अध्यक्षा होत्या. आणि 23 ऑक्टोबर 1928 त्यांनी सायमन कमिशन समोर, बघा 1920 31 मे 1920 त्यांनी स्त्री शिक्षणासंबंधी ठराव मांडला. 23 ऑक्टोबर 1928 त्यांनी सायमन कमिशन समोर साक्ष देताना स्पष्टपणे सांगितलं का भारतातल्या ज्या स्त्रिया 21 वर्ष ज्यांनी पूर्ण केलेलं असेल त्यांना मतदानाचा अधिकार देण्यात यावा. विचार करा, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्त्रीविषयक कार्य किती अपार आहे. जेव्हा की भारतामध्ये तोपर्यंत कोणीही विचार केला नव्हता का स्त्रियांना सुद्धा मतदानाचा अधिकार असावा. मतदानात म्हणजे ज्या स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नाही, जी चूल आणि मूल इथपर्यंत मर्यादित आहे, तिच्या वाट्याला जेवढं अपार दुःख आलेलं आहे ते ईश्वरानं दिलेलं आहे. या मला
म्हणजे माझ्या नशिबी आलेलं म्हणून ती भोगत होती. त्या स्त्रियांच्या मतदानाचा विचार, त्या स्त्रियांच्या शिक्षणाचा विचार 1920च्या परिषदेमध्ये सायमन कमिशनला समोर साक्ष देताना 23 ऑक्टोबर 1928ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देतात. हा विचार करण्यासारखा विचार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही सामाजिक चळवळ, ही स्त्री विषयक चळवळ किती मोठी होती. एवढंच नव्हे तर पूर्वीच्या काळामध्ये स्त्रियांना फार मोठे अपत्य होऊ द्यायचे, 10, 12, 15 एवढी फार मोठी संख्या असायची आणि म्हणून स्त्रियांच्या शरीराचं खऱ्या अर्थाने हनन होते. स्त्री ही दुबळी होते आणि म्हणून या स्त्रियांना ही स्त्री दुबळी होऊ नये, ती सक्षम असावी आणि म्हणून या संततीने यावर सुद्धा नियमन असावं, म्हणजे लोकसंख्येवर सुद्धा नियंत्रण असावं. एका स्त्रीला अपत्य होण्यासाठी एक मर्यादा असावी, म्हणून त्यांनी 10 नोव्हेंबर 1932ला लोकसंख्या नियंत्रण, आपल्याला माहित आहे का, त्यांनी ते विधेयक मांडलेलं होतं. ह्या साऱ्या गोष्टींचा विचार जर केला, नंतर हिंदू कोड बिल तुम्हाला सर्वांना माहित आहे. मुंबईतील इम्प्रुव्हमेंट ट्रस्ट चाळमधली 25 ऑक्टोबर 1931ची त्यांची सभा आपल्याला माहित आहे. त्यांचं जे तेव्हाचं जे भाषण आहे हे स्त्री उद्धाराचं अतिशय फार मोठं द्योतक आहे. त्यानंतर त्यांनी महाडची जी पहिली महिला परिषद भरली होती त्या ठिकाणी 25 डिसेंबर 1927ला त्यांनी जे मनुस्मृतीचं दहन केलं. या साऱ्या घटकांचा विचार आपण अभ्यास जर केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या सर्व चळवळींचा अभ्यास जर केला, त्याचे मतितार्थ आपण जर बाहेर काढले तर आपल्याला स्पष्टपणे दिसते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्त्री उद्धाराचं काम एवढं मोठं होतं की फक्त भारतातच नव्हे तर जगात एवढं मोठं काम स्त्री उद्धाराचं अद्यापपर्यंत कोणी केलंही नाही. अशा पद्धतीचं आणि भविष्यात कोणी करेल हे प्रश्न उभा राहतो किंवा प्रश्नार्थक उभं राहते. अशा पद्धतीचं प्रचंड काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. ही सामाजिक चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आजही जसं मी तुम्हाला सांगितलं, आंबेडकर डिस्ट्रिक्ट काँग्रेस आहे किंवा विविध संघटना आहेत, संस्था आहेत, अविरतपणे काम करत आहेत, तेव्हाची चळवळ आपण शिखरावर पोहोचू शकतो. कारण अलीकडच्या काळात जर बघितलं तर अनेक ठिकाणी आजही बघतो आपण की बालविवाह सुरूच आहेत. आजही आपण बघतो की अनेक ठिकाणी स्त्रियांचा हनन होत आहे, स्त्रियांचं शोषण होत आहे. मग ते हुंडा पद्धती असेल, तिचं आपण बघतोय की आज स्त्रियांचं जीवनमान किंवा समाजामध्ये वावरणं अतिशय धोक्यात आलेलं आहे. म्हणून अनेक घटना, ते खैरलांजीचं प्रकरण असेल, असे अनेक घटना घडत असतात. या घटना घडू नये याकरिता प्रबोधनाचं सत्र हे अविरतपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांचे विचार डोक्यात घेऊन आपल्याला अविरतपणे सुरू ठेवायचे आहे. हे कार्य या महाराष्ट्रातील अनेक विचारवंत, इतिहासकार, समाजसुधारक आणि आंबेडकर डिस्ट्रिक्ट काँग्रेसचे पदाधिकारी सर्व सन्मान्य करीत आहेत. हाच विचार आजच्या या प्रसंगी या ठिकाणी मी पेरण्याचा प्रयत्न करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय भीम. धन्यवाद सर. अतिशय उत्कृष्टपणे आपण आपले विचार या ठिकाणी स्पष्ट केले की बाबासाहेबांच्या विचारांचे आपण आचरण न केल्यामुळे आपण स्वतःच्याच अधोगतीकडे आज कसे वळलेले आहोत हे आपण इथे सांगितलेले आहे. बाबासाहेबांनी 1956ला आम्हाला धर्माचा त्याग करून धम्माचा स्वीकार करायला सांगितले आणि खरोखर आम्ही जर धम्माचा स्वीकार केला असता तर आज आमच्या कुटुंबापासून समाजाची व्यवस्था सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बदललेली असती. हे आपण अतिशय उत्कृष्टपणे आपले विचार इथे व्यक्त केलेले आहेत. महिलांच्या सर्वांगीण परिस्थितीमध्ये सुधारणा करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानिक अधिकार दिले. तथागत गौतम बुद्धांनी स्त्री मुक्तीचा प्रथम मार्ग म्हणून भिक्खुनी संघामध्ये त्यांना प्रविष्ट केले आणि त्याच विचारांना संविधानाच्या स्वरूपामध्ये पुढे नेण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. असे अतिशय उत्कृष्ट विचार आपण इथे अगदी कमी अवधीमध्ये मांडले, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थिती डॉक्टर स्निग्धा कांबळे मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी आपले विचार इथे व्यक्त करावेत. डॉक्टर स्निग्धा कांबळे मॅडम. सर्वांना जय भीम. आवाज येतो? हो मॅडम, आवाज येतोय आपला. सर्वप्रथम स्त्री शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि कार्याला सर्वप्रथम अभिवादन करते. त्याचबरोबर ज्या ज्या महामानवांनी मानवमुक्तीसाठी आणि समाज परिवर्तनासाठी प्रयत्न केले त्या सर्व महामानवांना मी अभिवादन करते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज ऑफ आर्ट्स, कॉमर्स अँड सायन्स ब्रह्मपुरी आणि आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमाने जे एक दिवसीय नॅशनल वेबिनारचे जे आयोजन केलेले आहे त्याबद्दल सर्वप्रथम रुपेश मेश्राम सर यांचं मी अभिनंदन करते. त्याचबरोबर जे संदेश वाघ सर यांचं सुद्धा मी सर्वप्रथम अभिनंदन करते की त्यांनी अतिशय चांगल्या अशा वेबिनारचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आतापर्यंत वेगवेगळ्या सेशन्स मधून प्रत्येक जे विचार व्यक्त करणारे आपले रिसोर्स पर्सन्स होते, जे मान्यवर होते, त्यांनी या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचारांची जी काही मांडणी आहे किंवा जी रचना आहे त्यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेतच. आणि हाचा शेवटचा कार्यक्रम, समारोपीय कार्यक्रम, आणि या समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर SB भगत सर, त्याचबरोबर ज्यांनी आताच अतिशय उत्कृष्ट अशी विषयाची मांडणी करून आपल्याला मार्गदर्शन केले ते आजचे रिसोर्स पर्सन्स डॉक्टर संतोष बनसोड सर, त्याचबरोबर आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रजीज उल हक सर, उपस्थित सर्व मान्यवर, या सर्वांना मी सर्वप्रथम स्वागत करते. त्याचबरोबर आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेसनी डॉक्टर मीता रामटेके मॅडम यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण नॅशनल अवॉर्डनी सन्मानित केले. त्याबद्दल मी डॉक्टर मीता रामटेके मॅडम यांचं सर्वप्रथम अभिनंदन करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहेत ते आतापर्यंत आपण सर्वांनी येत्या 5 घंट्यापासून आपण ऐकत आलेला आहेत. मी अधिकचा वेळ घेणार नाही. मी अगदी 2 मिनिटांमध्ये आपलं जे विचार आहेत किंवा जे माझं म्हणणं आहे ते मी 2 मिनिटांमध्ये इथे संपवेल. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा जो ज्ञानसूर्य होता, त्या ज्ञानसूर्याने फक्त भारतातच नव्हे तर अख्ख्या विश्वाला त्यांनी प्रकाशमान केलं. आपण जर भारताचा विचार केला तर इथला जो समाज आहे तो चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये आणि जातीयतेच्या कचाट्यामध्ये सापडलेला होता आणि त्या समाजाला प्रकाशमान करण्याचं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. ज्यांना कुठलेही हक्क किंवा अधिकार प्राप्त नव्हते, अतिशय म्हणजे जनावरांपेक्षाही हीन दर्जाची वागणूक ज्यांना मिळत होती, ज्यांना माणूस म्हणून जगण्याचा कुठलाही अधिकार त्यांना प्राप्त नव्हता, अशा समाजाला, अशा व्यक्तींना, अशा लोकांना बाबासाहेबांनी चिखलातून काढून त्यांना माणूस म्हणून जगण्याचा एक अधिकार मिळवून दिला. समाज व्यवस्थेची रचना ही मानवतावादावर असली पाहिजे असा विचार मांडताना बाबासाहेबांनी जी वर्णव्यवस्था होती आणि जाती व्यवस्था होती त्याचा कडाडून त्यांनी विरोध केला. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आधुनिक विचारसरणीचा अंगीकार करणारे होते आणि त्यामुळेच जी प्राचीन भारतीय संस्कृती होती ज्यामध्ये अनेक वाईट चालीरीती म्हणा, त्या संस्कृतीचा जो पगडा आहे तो अतिशय आपल्या जे जनसामान्य जे लोक आहेत त्यांच्यावरती जो पडलेला होता आणि जी परिस्थिती त्या समाजाची होती त्या परिस्थिती विरुद्ध बाबासाहेबांनी जो आवाज उठवला, अनेक त्यांनी आपल्या चळवळींना सुरुवात केली आणि ज्या समाजातील जो दलित पीडित जो वर्ग होता त्या वर्गांना मानव म्हणून जगण्याचा त्यांनी अधिकार प्राप्त करून दिला आणि त्याच्यासाठी बाबासाहेब आयुष्यभर झगडत राहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अधिक वास्तववादी विचाराचे होते. कारण ते असं म्हणायचं की प्रत्येक समस्येचे जे मूळ आहे ते मूळ हे अज्ञानात आहे असं त्यांचं स्पष्ट मत होतं. आणि जोपर्यंत समाजातील अज्ञान दूर होणार नाही तोपर्यंत समाजामध्ये परिवर्तन होणार नाही असं त्यांना सदोदित वाटत राहायचं. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी शिक्षणाचा आग्रह धरला होता आणि त्यांना असं ते समाजातील प्रत्येक लोकांपर्यंत जो काही आपण चातुर्वर्ण व्यवस्थामध्ये बघितलं तर अतिशय खालचा जो वर्ण आहे, जो दलित, शोषित, पीडित असा जो वर्ग आहे तिथपर्यंत शिक्षण गेलं पाहिजे यासाठी ते सदोदित आग्रही होते. आणि जेव्हापर्यंत हे शिक्षण त्यांना मिळणार नाही तेव्हापर्यंत समाजामध्ये परिवर्तन घडून येणार नाही. कारण शिक्षण हे जे आहे ते समाज घडविण्याचं उत्कृष्ट असं साधन आहे आणि त्यामुळेच शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे आजच्या
या नॅशनल वेबिनारच्या माध्यमातून आपण कमीत कमी 5 घंट्यापासून जे विचार आपण बाबासाहेबांचे विचार या ठिकाणी समाजातील प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचविण्याचा जो विचार करत आहोत ते अतिशय मौलिक असा विचार आहे. कारण बाबासाहेबांचे जे विचार आहेत, मग संपूर्ण विचार, मग सामाजिक असतील, राजकीय असतील, धार्मिक असतील, कृषी विषयक असतील, त्याच्यानंतर स्त्री शिक्षण विषयक असेल, स्त्री विषयक असेल किंवा शिक्षण विषयक असेल, जेही संपूर्ण जे विचार आहेत ते विचार आजच्या समाजाला प्रेरणादायी ठरतील असेच आहे. किंबहुना मी तर म्हणेन की येत्या अनेक काळापर्यंत हे जे विचार आहेत ते विचार समाजाला परिवर्तन, त्याचबरोबर प्रेरणादायी, त्याचबरोबर दिशादर्शक ठरतील यात तीळमात्रही शंका नाही. आणि म्हणूनच जो बाबासाहेबांचा विचारांचा जो ठेवा आहे तो ठेवा समाजामध्ये प्रत्येक व्यक्तींपर्यंत पोहोचवावा. म्हणजे व्यक्तींनी तो व्यक्तींपर्यंत पोहोचवण्याचंच काम नाही तर ते अंगीकारणंही तितकंच महत्वाचं आहे. आणि तो प्रत्येकाने अंगीकारावं आणि जे शिक्षण आहे ते शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचविण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे. इथे मला बस इतकंच सांगावंसं वाटते की जो विचार बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते विचार खूप मौलिक असे विचार आहेत. ते विचार प्रत्येकाने आपापल्या आचरणामध्ये जर आपण किंवा समाजामध्ये जीवन जगत असताना जर आपण ते आत्मसात केले तर समाजामध्ये परिवर्तन होणं किंवा जी आपण आज जी जाती व्यवस्था बघतो त्या काळातील जाती व्यवस्था म्हणा किंवा आजच्या काळातही जाती व्यवस्था संपुष्टात आलेली नाही. जी जाती व्यवस्था आहे ती अजूनच आपल्याला काय म्हणतात त्याला अतिशय जखड झालेली दिसते. जाती व्यवस्था किंवा जातीभेद जो आहे तो अजून जास्त उफाडून आलेला आपल्याला दिसतो. आणि हे जर आपल्याला दूर करायचं असेल तर शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. कारण शिक्षणाशिवाय समाजामध्ये परिवर्तन, विचारांमध्ये परिवर्तन होणार नाही. आणि त्यासाठी बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत असं मला वाटते. आणि एवढं बोलते आणि मी इथेच थांबते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. आपण आपल्या मार्गदर्शनामध्ये स्पष्ट केलेले आहे की नुसतं पुस्तक ओळख असून जमणार नाही आहे किंवा अक्षर ओळख असून जमणार नाही आहे, तर त्या अक्षर ओळखीच्या आधारावरती ज्या महान पुरुषांचे विचार आज आपल्यामध्ये आहेत, पुरुष नसतील पण त्यांचे जे विचार आहेत त्या विचारांना जर आपण चांगल्याने वाचून त्याचं चिंतन मनन करून जर ते आपण अंगीकारले तरच आपल्या शिक्षणाचा काहीतरी उपयोग आहे. नाही तर नुसती पुस्तक ओळख म्हणून शिक्षण नसावे, तर त्याला आपल्या जीवनामध्ये आत्मसात करून आपले जीवन सुखमय करावे असे अतिशय स्वच्छ आणि सोप्या शब्दांमध्ये आम्हाला समजावून सांगितले. त्याबद्दल आपले खूप खूप आभार. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर SB भगत सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपले अध्यक्षीय भाषण करावे. डॉक्टर भगत सर. Kindly unmute yourself, sir. हॅलो हॅलो. हा सर, आपला आवाज येतोय आम्हाला. बोलावे सर. हॅलो हॅलो सर, येतोय सर आवाज. हॅलो. सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. हॅलो. हा सर, आवाज येतो. आपण बोला सर. बोला सर, आवाज येतो आहे. सकाळी 4 वाजता, दुपारी 4 वाजता पासून आपल्या परिषदेला प्रारंभ झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय ब्रह्मपुरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय ब्रह्मपुरी आणि आंबेडकर
संपन्न आहे आणि या परिषदेच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर संतोष बनसोड आणि डॉक्टर यशस्वी नेटवर्कचा इश्यू आहे. फक्त सर अनम्यूट झालात. म्यूट व्हा, अनम्यूट व्हा. अनम्यूट व्हावं लागेल सर, आवाज येत नाही. बोला सर, अनम्यूट व्हा. माईकचं बटन आहे त्याला, ते लाल रंगाचं माईकचं बटन दिसतं ना, त्याला हे करावं लागेल सर, प्रेस करावं लागेल माईकचं बटन. हा बनसोड सर, बघत सर, तुझे लाल रंगाचं एक बटन असतं, माईक असतो, त्या माईक वरती तुम्ही टिक केलं की ते चालू होऊन जातं. अनम्यूट व्हावं लागेल सर. हा हा, झालं झालं झालं, सुरू झाला होता, आता परत बंद झाला. हा, खाली बटन असतं सर, हे लाल रंगाचं. हा हा, बोला बोला बोला, झालं झालं सर. आवाज येतो डॉक्टर संतोष बनसोड, हा, डॉक्टर संतोष बनसोड सरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक आणि धार्मिक ज्या क्रांत्या आहेत, जी आंदोलनं आहेत, याचा एक ओझरता अशा प्रकारचा आढावा घेतलेला आहे. आणि स्त्रियांच्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विशेष करून जे कार्य केलेलं आहे, त्यांना समानतेचे हक्क मिळवून देण्यासाठी जे कायदेशीर ज्या तरतुदी केलेल्या आहेत, या सर्वांचा उल्लेख डॉक्टर बनसोड सरांनी आपल्या मंथनातून केलेला आहे. कांबळे मॅडम देखील या संदर्भात बऱ्याच काही बोललेल्या आहेत, पण त्यांनी एक खंत व्यक्त केलेली आहे की जे अधिकार आपल्याला आतापर्यंत मिळायला पाहिजे होते, त्या अधिकारांचं कुठेतरी आता हनन होते आहे का, किंवा देशामध्ये जातीयता अजून जास्त प्रमाणामध्ये वाढते आहे का, अशा प्रकारची खंत, अशा प्रकारची चिंता कांबळे मॅडम यांनी व्यक्त केलेली आहे. वेळ कमी आहे, मला कल्पना आहे, आणि समारोपीय कार्यक्रम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रारंभिक जीवनामध्ये किंवा ते शिक्षण घेत असताना त्यांना जे जातीयतेचे चटके सहन करावे लागले, त्याच्यामधूनच या देशातील समाज व्यवस्था, जी वर्णव्यवस्था आहे, त्या वर्णव्यवस्थेला आव्हान देण्याचं विचारचक्र त्यांच्या मनामध्ये सुरू झालं. आणि संघर्ष करत करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. आणि 1920 पासून सर्वसाधारणपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक आणि धार्मिक क्रांतीच्या कार्यक्रमाला, धार्मिक आणि सामाजिक आंदोलनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली असं म्हणायला काही हरकत नाही आहे. माणगाव परिषदेमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली जे शाहू महाराजांचं जे विधान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला तुमचा नेता मिळालेला आहे आणि या देशातील एक मोठे नेते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कार्य करतील, अशा प्रकारचं छत्रपती शाहू महाराजांचं विधान जे आहे ते भविष्यामध्ये अगदी सार्थ ठरलेलं आपल्याला दिसते आहे. 1924 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली
आणि अस्पृश्यांना स्वाभिमान आणि आत्मोद्धार करण्याचा एक संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. 1927 मध्ये महाडच्या 14 तळ्याचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केला. म्हणजे ज्या हिंदू धर्मामध्ये आपण राहतो त्या हिंदू धर्मामध्ये आपल्याला पाणी पिण्याचा, पाणी भरण्याचा अधिकार नाही. आणि अशा प्रकारचं मंथन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्यानंतर जे तळे आहेत, ज्या विहिरी आहेत, त्यांची आंदोलनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेली आहेत. आणि 25 डिसेंबर 1927 हा दिवस भारताच्या इतिहासामधील एक अत्यंत महत्वपूर्ण अशा प्रकारचा दिवस ठरतो आहे. आपण सर्वांना माहितच आहे, हजारो वर्षापासून या देशामध्ये जी चातुर्वर्ण व्यवस्था मनुस्मृतीने निर्माण केलेली होती, जी जातीय व्यवस्था, जी जातीय विषमता मनुस्मृतीने निर्माण केलेली होती, त्या मनुस्मृतीचं 25 डिसेंबर 1927 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाहीर अशा प्रकारचं दहन केलेलं आहे. आणि एक प्रकारे या सामाजिक व्यवस्थेला जे आहे ते सामाजिक व्यवस्थेला एक प्रकारचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आव्हान दिलं असं म्हणायला हरकत नाही. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंदिर प्रवेशाची चळवळ सुरू केली. हिंदू धर्मामध्ये असताना जो अस्पृश्य वर्ग आहे त्यांनाही ईश्वराचं, देवाचं दर्शन घेण्याचे अधिकार असावेत याच्याकरिता ही मंदिर प्रवेशाची चळवळ होती. आणि विदर्भाकरता स्वाभिमान अशा प्रकारचा आहे, स्वाभिमानाची बाब अशा प्रकारची आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मंदिर प्रवेशाची चळवळ जी सुरू झालेली आहे ती विदर्भातून आणि अमरावती मधून अंबादेवीचं अमरावतीला मंदिर जे आहे त्या मंदिरापासून 1926 पासून सुरू झालेले आहे. डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या नेतृत्वाखाली ही मंदिर प्रवेशाची, अंबादेवी मंदिर प्रवेशाची चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केली. 1927 मध्ये स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमरावतीला आलेले होते. आणि ठीक आहे, मग एक 5-10 वर्षानंतर अंबादेवीच्या मंदिर प्रवेशाचा दलितांचा प्रश्न जो आहे, अस्पृश्यांच्या प्रवेशाचा प्रश्न जो आहे तो सुटलेला आहे. आणि याच्यानंतर मग जी नाशिकच्या काळाराम मंदिराचा सत्याग्रह आहे किंवा ग्रामीण पातळीवर देखील अशा प्रकारचे सत्याग्रह सुरू झालेले आहे. ज्या तीनही गोलमेज परिषदा 30 पासून तर 32 पर्यंत झालेल्या आहेत, त्या तीनही गोलमेज परिषदांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सहभाग घेतलेला होता. आणि विशेष करून 1932च्या 3ऱ्या गोलमेज परिषदेमध्ये अस्पृश्यांना राखीव मतदारसंघ मिळावे आणि स्वतंत्र मतदारसंघ मिळावे अशी जोरकस अशा प्रकारची मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी उचलून धरलेली आहे. नंतर महात्मा गांधींशी त्यांचे मतभेद झालेले आहे, पुणेकरांचा झालेला आहे. आणि 27 मे 1935 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केलेली आहे. म्हणजे इतके वर्षपर्यंत हिंदू धर्मात राहून अस्पृश्यांना जे अधिकार मिळाला पाहिजे होते आणि त्या संदर्भात 1920 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या सामाजिक आणि धार्मिक चळवळी सुरू केलेल्या होत्या त्याचं पाहिजे तशा प्रकारचं फलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळालं नाही. किंवा तथाकथित हिंदू धर्मामध्ये जी जागृती व्हायला पाहिजे होती ती जागृती झालेली दिसती नाही. आणि नंतर त्याच्यामुळेच मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंदिर प्रवेशाच्या चळवळी बंद केलेल्या आहेत, 14 तळ्यांच्या किंवा विहिरी पाणवठ्यांच्या चळवळी बंद केलेल्या आहेत. आणि या येवला परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केलेली आहे. 20 वर्षपर्यंत मंथन केलेलं आहे, 22 वर्षपर्यंत मंथन केलेलं आहे. आणि 1936 मध्ये नागपूरच्या दीक्षाभूमीवर आपल्या हजारो अनुयायासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेची निर्मिती केली. याच्यावर प्रीती बागडेंनी विशेष करून उत्तर भारतामध्ये या संदर्भामध्ये काय वेगवेगळी अशी मतं आहेत ती मतं आपल्या भाषणामध्ये व्यक्त केलेली होती. आणि या राज्यघटनेच्या माध्यमातून या देशाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व मिळवून देण्याचे प्रयत्न या घटनेमध्ये अगदी स्पष्टपणे नमूद करण्यात आलेली आहे. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक शेवटचं वाक्य अतिशय विचार करण्यासारखं आहे. पहा,
म्हणजे राज्यघटना दिलेली आहे, या देशामध्ये लोकशाही आलेली आहे. पण या देशातील लोकशाही जर चिरंतन अशा प्रकारची ठेवायची असेल तर या देशामध्ये सामाजिक लोकशाही निर्माण झाली पाहिजे. सामाजिक लोकशाही निर्माण झाल्याशिवाय जी राजकीय लोकशाही आहे ती राजकीय लोकशाही टिकणार नाही, अशा प्रकारचं स्पष्ट विधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं होतं. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक आणि धार्मिक जी आंदोलनं आहेत, ज्या क्रांत्या आहेत, ज्या चळवळी आहेत, त्याचं आज भविष्यामध्ये त्याचं फलित किती मिळालेलं आहे किंवा प्रतिक्रांती अशा प्रकारची निर्माण होते आहे का, हाही प्रश्न आपल्या समोर झालेला आहे पहा. कारण अलीकडच्या काही वर्षामध्ये आपण पाहतो आहे की जातीय व्यवस्था जी आहे ती अधिक कट्टर काही सनातनांकडून अलीकडच्या कालखंडामध्ये केली जाते आहे आणि तशा प्रकारचे प्रयत्न भविष्यातही सुरूच राहतील. आणि म्हणून आपल्याला या जी प्रतिगामी क्रांती जी निर्माण होते आहे त्या क्रांतीला प्रतिसाद देण्याकरता आपल्याला देखील तशाच प्रकारची प्रतिगामी क्रांती आपल्याला करावी लागेल आणि त्याकरता सज्ज राहावं लागेल. आणि मला या ठिकाणी समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलण्याची संधी दिली त्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय आणि आंबेडकराईट हिस्ट्री कॉन्फरन्सला धन्यवाद देतो आणि थांबतो या ठिकाणी. जय भीम, जय भारत. धन्यवाद सर. अतिशय मोलाचे मार्गदर्शन आपण केले. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये सर्व सत्रांचा आढावा घेऊन आपण सर्व मान्यवर मंडळींच्या विचारांना इथे स्पष्ट केले. मी सर्वांच्या वतीने आपले आभार मानते आणि यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा या वेबिनारचे आभार प्रदर्शन मी आमच्या महाविद्यालयाचे राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर LH नंदेश्वर सर यांना अशी विनंती करते की त्यांनी या वेबिनारचे आभार प्रदर्शन करावे. डॉक्टर नंदेश्वर सर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय ब्रह्मपुरी व आंबेडकराईट हिस्ट्री काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एक दिवसीय आभासी वेबिनारचं हा समारोपीय सत्र. या समारोपीय सत्राला अध्यक्ष म्हणून लाभलेले डॉक्टर SD भगत सर हे वेळात वेळ काढून पूर्ण वेळ इथे उपस्थित होते, त्यांचे मी इथे आभार मानतो. त्याचबरोबर या समारोपीय कार्यक्रमाला उपस्थित असलेले डॉक्टर संतोष बनसोड सर, डॉक्टर अजुजुल हक सर, डॉक्टर स्निग्धा कांबळे मॅडम हे देखील वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिले, त्यांचे देखील मी इथे आभार मानतो. पुढील सूत्र समारोपीय सत्रामध्ये आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी नंदेश्वर सर यांनी पूर्ण केलेला आहे. सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर भगत सर यांची जर परवानगी असेल तर हे सत्र या ठिकाणी समाप्त करून लाईव्ह स्ट्रीमिंग थांबवण्याची त्यांनी आम्हाला परवानगी द्यावी असं मी आदरणीय डॉक्टर SD भगत सर यांना विनंती करतो. त्यांनी आम्हाला परवानगी या सत्र थांबू द्या. धन्यवाद. या कार्यक्रमाच्या समारोपीय सत्र या ठिकाणी समाप्त झाले आणि या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी दंड प्रतिसाद